त्यांनी फर्स्ट पॉइंट असा दिलाय, एक क्वेश्चन असा आलाय की त्याला प्रॉब्लेम जो आहे तो कशावरती आहे, हेडलाईन त्यांनी दिलेलं आहे, ते रिपीटिंग पॅटर्न्स इन लाईफ ह्याच्यावरती. रमेश 32 एज, IT कन्सल्टंट आहेत ते, आणि त्यांनी प्रश्न दिलाय, हाय, आय एम रमेश, आय वर्क विथ IT अँड आय एम मॅरिड. I have noticed that I keep facing the same kind of situations and people over and over in life. So like a cycle that never ends. Why does this happen to me? Is there a deeper reason behind it? Correct. Sir, can you just Yes. give answer to him? Yes. He is Ramesh, 32 Okay. age. Great question. Last two questions. Fear of losing people. Urvashi Iyer, 38 age. Hello, I am Urvashi. I often fear that people I love will leave me. This is ही त्यांची भीती आहे. This fear is always in my mind and I end up feeling insecure in relationships. How can I stop myself from ruining good relationships because of this fear? Correct. Who focus on imparting knowledge and lessons to students. So if you start looking at challenges as life lessons, you will be in a better position to experience what you're going through, be it positive, be it, I wouldn't use the word negative, be it positive or be it not so positive. Whatever it is your life lesson. You are meant to go through it, you're meant to learn it, you're meant to experience it, learn from it and move forward. So I think that is what I would recommend. व्हेरी नाईस, छान सांगितलं तुम्ही. आणखीन एक आता पुढची व्यक्ती आहे, त्यांनी लिहिलंय, 45 एजचे आहेत, अशोक शाह म्हणून आहेत, आणि त्यांचा मेन हेडलाईन वरती क्वेश्चन जो आहे तो करिअर वर्सेस पॅशन असा आहे. आय एम अशोक, आय वॉन्ट टू स्टार्ट माय ओन ब्रँड कन्सल्टन्सी आणि इट्स व्हॉट आय लव्ह डुईंग. त्यांना हे बिझनेस स्टार्ट करायचा आहे ब्रँड कन्सल्टन्सीचा, आणि आय लव्ह डुईंग असं म्हणतात ते. बट आय हॅव अ फॅमिली टू सपोर्ट, माझ्याबरोबर फॅमिली पण आहे आणि लॉट ऑफ फायनान्शियल रिस्पॉन्सिबिलिटीज आहे. आता क्विटिंग माय वेल पेईंग जॉब फील्स रिस्की. आता हे प्रत्येकाचं मला वाटते असेल की त्यांना शिफ्ट व्हायचं आहे पण ट्रान्झिशनची भीती वाटते. आय एम नॉट हॅपी ॲट वर्क. मला कामापासून पण मला खूप कंटाळा आहे, स्ट्रेस खूप आहे, माझा बॉस आहे, सगळे जे आहेत ते आठवते आणि वेळही आठवते, दुपारचे 2 वाजलेले. वा. महाराजांकडनं म्हणजे स्वामी समर्थांकडनं कानात संदेश आला, वेड्या, ही कॉल्स मी वेड्या, बॉसला सांग जॉब सोडतोस. तर मी मेल लिहिलं आणि मी सांगितलं की आय थिंक इट्स टाइम फॉर मी टू. लगेच डिटेल मेल लिहिलं, पाठवून दिलं, लॅपटॉप बंद केला आणि शनिवारचा दिवस होता. करू काय, काही उत्तर नाही त्याच्यात. आणि सकाळी वगैरे काही डिसिजन काही नव्हतं, हे फक्त अच्छा, स्वामींचा असा आवाज आला म्हणा हो. आणि कानात. करेक्ट. आणि स्वामींचं हे सुरू कधीपासून झालं ते पण ते पण येस प्लीज. सो 2010 ला मी, माझा वाढदिवस होता 10 मे 2010. आमचे एक फॅमिली फ्रेंड आहेत, त्यांच्या घरी गेलो होतो. त्यांच्या घरी हनुमानाचा वास आहे, त्यांच्या घरी हनुमानाची त्यांना सिद्धी आहे मुंबईमध्येच. तर त्या दिवशी जेव्हा गेलेलो तेव्हा त्यांच्यातली जी एक मुलगी होती ती बोलली की आज that's not possible, yesterday he was in a bad condition, we know, we've seen it. I said, yeah, but stop, see, there's nothing wrong. Sorry, I'm giving a go ahead. ते बोलले नाही किडनी चेक करने का रीनल. ओके फाईन, किडनी चेक केली, एव्हरीथिंग वॉज क्लिअर. आणि ते सगळं झालं. हॉस्पिटलच्या बाहेर आलो, घरी गेलो, समर्थांच्या पाया पडलो, माफी मागितली. त्यावेळी रात्री डिसाईड केलं की आयुष्यामध्ये आपण पैसे तर सगळेच कमवतो, कार्य मिळालेल्या लोकांना कोणतं सोल्युशन येतो नाही, पण जोपर्यंत तुम्ही तुमच्या आतल्या भावनांवरती काम करणार नाही तोपर्यंत काही नाही. आणि दॅट इज वेन आय डिसाइडेड की आय नीड टू फोकस ऑन द माइंड. क्या बात है. बोला किससे बात नाही, साईबाबा से. तो मग त्यांनी एक्सप्लेन केलं आणि मग त्याच्यानंतर दॅट वॉज आय थिंक नॉट द फर्स्ट टाइम की साईबाबांची बोलणं झालेलं. त्याच्या आधी आय थिंक कितीतरी 4-5 वर्षापूर्वी माझ्या एका बाबांच्या चुलत भावाच्या बायकोनी आईला फोन केलेला की अक्षयला काय वाणी आहे की हो. तुला कोणी सांगितलं? नाही ग, साईबाबांनी मला सांगितलं अक्षय से जाके बात कर. नमस्कार मित्रांनो, मी पराग नेसरेकर, तुमच्या आवडत्या लाडक्या प्रोग्राम मध्ये द एपीएन पॉडकास्ट शो मध्ये तुमच्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. आज आपल्याला जे गेस्ट लाभलेले आहेत ते असे आहेत
तुम्हाला जर माहिती असेल तर आपण आपल्या पूर्ण आयुष्यामध्ये स्वतःवरती खूप काम करत असतो. आपल्याला किती अडथळे येत असतात आणि असं पण आपल्याला माहिती पडतं की मला खूप काही करायचं आहे, माझ्यामध्ये एक पोटेन्शियलिटी आहे, पण तरी सुद्धा काहीतरी अडथळे येत राहतात. असं होत असेल तुमच्या मनामध्ये किंवा तुमच्या आयुष्यात असे प्रॉब्लेम्स पण खूप काही येत असतील आणि मलाच का हे प्रॉब्लेम येतात, असे खूप काही प्रश्न आहेत जे सेल्फ डेव्हलपमेंटच्या यू कॅन से त्या रस्त्यावरती आहेत. पण जर मी तुम्हाला सांगितलं की आज आपल्याकडे तुमच्या सगळ्या प्रॉब्लेमचं म्हणजे प्रॉब्लेम्स असतील, प्रॉब्लेम्स म्हणणं मी अवॉइड करतो, मी चॅलेंजेस म्हणतो लाईफमधले. तर यू विल ऑल्सो ॲग्री. Absolutely. तर मी म्हणतो की आपण आजचे तुमचे सगळ्या चॅलेंजेस वरती एक अशी गुरुकिल्ली चावी घेऊन आपल्याकडे आलेले आहेत. असं जर मी तुम्हाला सांगितलं तर हा एपिसोड तुम्हाला बघायला आवडेल. येस, मला माहिती आहे की मी तर सांगतो, सगळ्यांना रिक्वेस्ट करतो की शेवटपर्यंत हा एपिसोड जरूर पहा आणि तुमचे प्रश्न आणि आज आपण काय करणार आहोत तर खूप ऑडियन्सचे प्रश्न पण घेणार आहोत. सो टेलिफोन लाईन आपण सांगितल्याप्रमाणे मोबाईल अवेलेबल आहे खाली आणि ते आपण प्रश्न पण घेणार आहोत. तर वेळ न दवडता मी आज अशा व्यक्तीचं स्वागत करतोय जे खरोखर मी आय लुक फॉरवर्ड फॉर दिस इंटरव्ह्यू इन अ व्हेरी बिग वे. सेल्फ डेव्हलपमेंट, सेल्फ ग्रोथ हा प्रत्येकाला असतो. तर ही इज नन अदर दॅन अक्षय मसुरेकर. नमस्कार. नमस्कार, नमस्कार. आणि मित्रांनो, आणखीन एक सांगायची गोष्ट म्हणजे हे फेमस म्हणा, खूप तुम्ही यांना पाहिलं असेल टीव्हीवरती, तुम्ही युट्यूबवरती पाहिलं असेल, त्यांचे व्हिडिओज असतात, इंस्टाग्रामवरती तुम्ही पाहिले असतील, एवढे छोटे छोटे रील्स आणि एवढे छान छान गोष्टी त्यांनी शेअर केलेल्या आहेत. तर आज आपण त्यांच्याकडून सगळ्या गोष्टी, सगळे प्रश्न तुमचे, माझे आणि मला खूप काही आलेले प्रश्न आहेत आणि आणखीन जे ऑडियन्स करून येणार आहेत ते तुमच्याकडे आम्ही विचारणार आहोत. Absolutely. तर हा, मी आणखीन एक सांगत होतो की अक्की, Yes. मला अगोदर आहे ना, तुम्हाला असं ह्यांना ओळखलं जातं अक्की, AKKI असं म्हणून. पण मी जेव्हा इंट्रोडक्शन बघितलं त्याच्यामध्ये त्यांनी एक छान गोष्ट सांगितली, अकी म्हणजे एक चावी असते, इंग्लिशमध्ये आपण म्हणतो एक की, त्या नावाने तुम्ही अक्की केलं. Correct. वाव, इनोव्हेटिव्ह आयडिया, Correct. सुपर्ब सुपर्ब. तर अक्षय, प्लीज, आम्हाला आवडेल की आपण सुरुवात कुठून करूया. यू टेल मी, तुमच्या म्हणजे यू टेल मी की आपण सुरुवात कशी करूया. राईट. आय थिंक मी जसं स्वतःला नेहमी इंट्रोड्यूस करतो की हो. आय एम अ की हा. टू युअर इनर ग्रोथ अँड इमोशनल फिटनेस. Right. आता अकी हे नाव ऑब्विसली कॉलेज पासून पडलेलं, अक्षय कुमारांचा फॅन आहे, हो, हा, एक्झॅक्टली. नाव त्यांचं आहे. त्यांनी माझं लॉजिक इज व्हेरी क्लिअर. त्यांनी माझं नाव हा. घेतलं, बट आय शुड प्रॉब्ली स्टिक टू हिज Yes. निक नेम अकी. येस येस येस. सो माझे फ्रेंड आय थिंक कॉलेज पासून नंतर ऑफिसमध्ये अकी बोलायला लागली. वा वा. आणि जेव्हा स्वतःचं सुरू केलं तेव्हा सगळ्यात पहिलं हे होतं की यू हॅव टू कम अप विथ अन एलिव्हेटर पिच. बरोबर. की यार एलिव्हेटर पिच मला एका सेकंडात किंवा असं बोलता काही तसं येत नाही. Right. तर माझे जे मेंटॉर होते ते बोलले, अरे डोक्याला जरा प्रयत्न कर, जास्ती टेन्शन घेऊ नकोस, ओके. तुझ्या नावातच तुला कदाचित मिळू शकतं. तर ते असे बोलण्यासाठी बोलून गेलंय, लाईक ओके. आणि त्यांनी वी वर अ कम्प्लीट ग्रुप ऑफ अबाउट 30-35 पीपल, जिकडे आमचं फायनल डे ऑफ ट्रेनिंग होतं. ओके. सो देन आय वेंट अँड आय मेट. आणि पहिली जी आली ती माझीच गुरु होती. तर तिला मी म्हटलं, हॅलो, आय एम अ की हा, टू युअर इनर ग्रोथ अँड इमोशनल फिटनेस. अँड शी लाइक्ड इट. क्या बात है. तभी से वो अकी. तकिया का लाभ रहेगा. हा, एक्झॅक्टली. म्हणजे शॉर्ट नाव पण असे युनिक नाव. Absolutely. आय लाईक दॅट व्हेरी मच. खूप छान, खूप Thank छान. you. Thank तर मला आपण एक सुरुवातीचं आपण विल ट्राय टू अंडरस्टँड यू या इंटरव्ह्यू मधून म्हणा, या पॉडकास्ट मधून, Correct. अँड देन वी विल गो विथ ऍक्च्युअल क्वेश्चन्स. Absolutely. इज इट ओके? Yeah, yeah, absolutely. तर मला विचारायचं आहे की असं वाटलेलं का की लहानपणी की मी या पाथवरती असणार, असं वाटलेलं का? नाही, आणि कधीच. कसं होतं, म्हणजे व्हॉट इज युअर बॅकग्राऊंड, घरी Right. कोण, Right. आणि जस्ट इफ यू Absolutely. आपले ऑडियन्स म्हणजे हे द एपीएन पॉडकास्ट शो Correct. ह्याचे जे फॅमिली, आमची एक मोठी फॅमिली आहे, Correct. तर ते सगळे पाहतायत आणि दे आर लुकिंग फॉरवर्ड की ते प्रश्न घेऊन बसलेत आणि तुमचे प्रश्न मला जरूर एक थोडा वेळ झाल्यानंतर फोन लाईन चालू आहे, तुम्ही पाठवत राहा, आमचे व्यक्ती इकडे Absolutely. डेफिनेटली करतात. तर Absolutely. प्लीज टेल मी. Absolutely. First of all, thank you for having me on the APN podcast Yes. show. आणि आपला आजचा जो पॉडकास्ट आहे तो इंग्लिश आणि मराठी मराठी आहे. असं करूया. Correct. मध्ये हिंदी पण आले Correct. तर Correct. काही हरकत काही नाही. हरकत नाही. बिंदास. Correct. प्लीज गो अहेड. तर नाही, लहानपणी तसं कधीच वाटलं नव्हतं की मी ह्या फील्डमध्ये येईन, कारण आयुष्यात काय करायचं आहे ते मला कधीच माहिती नव्हतं. लाईक आय रिमेंबर शाळेमध्ये असताना मी बिंदास असायचो. बिंदास म्हणजे बाबांची भीती ही होतीच, पण त्याबरोबर टीचर्सची ही भीती असायची. तर एक म्हणतात ना, एक टिमेड अँक्शियस पोरगा, शाळेत जायचा, घरी यायचा, मित्रांबरोबर खेळायचा आणि घरी परत यायचा. 10वी झाल्यानंतर
बाबांचं हे की बाबा तुला काय करायचं, कॉमर्स, सायन्स, आर्ट्स. आता मार्क पण काय एवढे चांगले नव्हते. 10वी सगळ्यात जास्ती मिळालेले वॉज आय थिंक 78.5. दॅट वॉज माय हायेस्ट. वा. तर त्यावेळी ऑब्व्हियसली डोक्यात हेच होतं की आर्ट्सला गेलो तर या लोक हसतील, अच्छा. सायन्स करण्याची क्षमता नाही. ओके. राईट. तर राहिला काय, कॉमर्स. कारण फॅमिली बिझनेस, सगळे टॅक्स लॉयर्स, टॅक्स कन्सल्टंट, टॅक्स कन्सल्ट. अकाउंटिंगशी संबंधित. पण मला आवड होती का अकाउंट्सची? नाही. मला मॅथ्सची आवड होती का? नाही. पण मला बोलायची क्षमता होती का? नाही. बोलायला पण घाबरायचो. बाबांनी म्हटलं कॉमर्स करशील का? कॉमर्सला जायला आवडेल का? तर हो, जे बाबा म्हणतील ते करू. तर गेलो. 11वी झाली, 12वी झाली. अकाउंट्सचं डोक्यात गेलेलं नाही. महाराजांच्या म्हणजे स्वामी समर्थांच्या कृपेने पास होत गेलो. क्या बात. मग आलं फर्स्ट इयर बीकॉम. तर फर्स्ट इयर बीकॉमच्या वेळेला आता माझे सगळे मित्र सीए, त्यावेळी हो. 90s मध्ये तुम्हाला माहिती आहे सीए नाही तर एमबीए. तर सीए ला गेले. बाबांनी म्हटलं सीए करशील का? क्षमता आहे की नाही ते कधी बघितलं नाही, विचार पण नाही केला. अरे माझे मित्र चालले, चला जाऊया. गेलो, फाउंडेशन कोर्स दिली, कळलं नाही, फेल झालो. तेव्हा बाबा बोलले काम कर, बीकॉम संप. तर बीकॉम संपवताना मला लँग्वेजेसची आवड लहानपणापासून होती. शाळेमध्ये मार्क जास्ती जे यायचे ते इंग्लिशमध्ये जास्ती असायचे, मराठीमध्ये तितके नाही आणि हिंदीमध्ये पण तेवढे नव्हतं, पण इंग्लिशमध्ये मला मात्र चांगले मार्क असायचे. ओके. तर कॉलेजमध्ये असताना जॅपनीज लँग्वेज शिकायची मला एक आवड आली. ते पण बाबांनी जाते. कॉलेजमध्ये असताना कुठेतरी वाचलेलं, एक मिठीबाई कॉलेजमध्ये एक लँग्वेज इन्स्टिट्यूट आहे, स्कॉफल नावाची, ती सुरू झाली आहे. तर तुला कुठची भाषा शिकायची आहे? जॅपनीज आहे, चायनीज आहे, फ्रेंच, जर्मन. तर बाबा बोलले फ्रेंच शिक किंवा जर्मन शिक. बोला नाही जॅपनीज. तर सगळ्यात पहिलं आईचा शब्द, जगा वेगळाच असतं या पोराचा. सगळ्या आया म्हणजे सगळे मदत आई. तर मी म्हटलं हो. मला बाबा बोलले अरे चांगलं आहे, कारण बाबांचं ऑब्व्हियसली फायनान्सच्या याच्यात आणि बिझनेसचे. बाबा बोलले आय थिंक फ्रॉम द फ्युचरिस्टिक पॉईंट ऑफ व्ह्यू सीम्स लाईक अ ग्रेट डिसिजन. तर मी गेलो आणि माझ्यावर बाबा पण आले. बाबा ऑल्सो एनरोल्ड. का? त्यांना लँग्वेज शिकवायची होती, त्याचं नाही, बघायचं होतं बाबा हा काय खरोखर शिकणार आहे की काही नाही. म्हणजे 2 स्टुडंट होते, 2 स्टुडंट, बाबा आणि मुलगा. तर माझी जी टीचर होती शी वॉज बॉर्न अँड ब्रॉट अप इन जपान, पण इंडियनच, सरिता सुंदरम, अजूनही आहेत त्या माझ्या जॅपनीजच्या गुरु. क्या बात. तर जेव्हा पहिल्यांदा इंट्रोडक्शन झालं तर त्या बोलले ओ फादर अँड सन टुगेदर, लेट्स सी हू सक्सीड्स, हॅपी टू टीच. आणि वी वर द फर्स्ट बॅच त्यांची. ओके. सो पहिले 2-3 एक महिना झाल्यानंतर बाबा बोलले की आय थिंक कळतंय आता तुला इंटरेस्ट आलेला आहे. सो त्या पूर्ण बॅचमध्ये मीच एकटा मुलगा होतो आणि बाकी सगळ्या मुली होत्या. आणि मी तसा शाय असल्यामुळे मुलींची बोलायची माझी तशी हे होते, आणि बाबा पण ऑब्व्हियसली होतेच, काय बोलणार. म्हणजे काहीच फ्रीडम नव्हतं. काहीच फ्रीडम. मग बाबांनी 1.5 महिना झाला तर झाल्यानंतर मग आय थिंक बाबा बोलले आता तू आय एम प्रिटी शुअर दॅट यू वॉन्ट टू कंटिन्यू. अँड आय ऍक्च्युअली कंटिन्यू, कारण आय स्टार्टेड एन्जॉयिंग. त्या शिकवत पण चांगल्या होत्या. हा किती टाइमाचा कोर्स? 97 मध्ये सुरू झाला, तो 2001 पर्यंत चालला. एवढा प्रोफेशनल कोर्स असतो. हो. सो आणि टाइमाचा असतो असं टाइमाचे म्हणजे देअर वर बॅक देन आय थिंक देवर 4 लेवल्स. लेवल 4 वॉज द बेसिक, लेवल 3 सेमी ऍडव्हान्स, लेवल 2 इज ऍडव्हान्स अँड लेवल 1 इज सुपर ऍडव्हान्स. तर लेवल 2 ला क्लिअर करणं म्हणजे तुम्हाला 2 ते 3% फक्त पास होतात. आणि त्यावेळेला 97-90s मध्ये फक्त पुणा युनिव्हर्सिटी वॉज द युनिव्हर्सिटी जी ही परीक्षा करायची. हे जॅपनीज गव्हर्नमेंट बरोबर टाईप होतं. सो तुम्हाला पुण्याला जायला लागायचं तर परीक्षा देण्यासाठी. हो. तुम्ही लेवल 4, लेवल 3 एकदम इझी एक लेवल एक वर्षाची असं म्हणायला हरकत नाही, 4 वर्षाचा. हो. ओके. तर लेवल 4 क्लिअर केलं, लेवल 3 क्लिअर केलं, आणि त्याच्यानंतर मग मी बाबांना सांगितलं की मला आय थिंक जॅपनीज ट्रान्सलेशन आणि इंटरप्रिटेशन मध्ये मला करिअर करावं आवडेल. ओके. तर बाबा बोलले अरे चांगलं आहे, गो हेड. लेवल 2 मध्ये पोहोचलो. लेवल 2 मध्ये पोहोचल्यावरती जरा कठीण झालं. राईट. आणि तिकडे पोहोचल्यावरती ऑब्व्हियसली म्हणजे काका हे जॅपनीज कंपनीमध्ये एका शिपिंग कंपनीचे सीईओ होते. आणि जेव्हा त्यांनी ऐकलं तेव्हा ही सेड आय एम रिअली सरप्राइज्ड की अक्षय तू म्हणतोयस तुला ट्रान्सलेटर इंटरप्रिटर बनायचं आहे. अरे आय हायर ट्रान्सलेटर्स अँड इंटरप्रिटर्स, देयर इज नो स्कोप. हा मुलींसाठी आहे, मुलांसाठी नाही. पण हे कोण म्हणत? माझे काका बोलले हो आय वॉन्ट यू टू बी मोर अम्बिशियस. आणि त्याच्यानंतर त्यांना की काय करू, कारण माझे जापनीज टीचर म्हणते देयर इज अ स्कोप. कन्फ्युज ना आपण. सो कन्फ्युज झालो मी आता करायचं. आणि बाबा पण मग बोलले अरे करणार काय, स्कोप दिसत नाहीये. तर म्हणजे तुला जापनीज बरोबर काय ते दुसरं लागणार, आता दुसरं काय लागणार. तर लेवल 2 मी परीक्षा दिली आणि परीक्षामध्ये मी आय थिंक आय फेल्ड बाय 4 मार्क्स. हो. मग ती परीक्षा पुन्हा दिली. मग पुन्हा दिल्यावरती आय अगेन फेल्ड बाय 3 मार्क्स. सो त्याच्यानंतर मग माझाच कॉन्फिडन्स झाला लागलेला, जापनीज शिकायला होत होतं. देन देयर वॉज अनदर ऑपॉर्च्युनिटी की मग बाबांनी सांगितलं अरे वाय डोंट यू गो टू द US, सीपीए करूया.
ओके. मी म्हटलं अच्छा चल ठीक आहे, अमेरिकेला जायला मिळतंय. आणि कुठून तरी ऐकलेलं की चल सीए कठीण आहे, सीपीए इझी आहे. पण माझ्या त्या डोक्यात प्रकाश पडला नाही की बाबा सीए सारखी परीक्षा जर तुला जमली नाही तर अमेरिकेचं अकाउंटिंग जमणार आहे का? मुळात अकाउंटिंग डोक्यात गेलं नाही, पण मी गेलो. अमेरिका फिरायला तर हा, फिरायला मिळालं. बाबा गेलो. ऐकताय ना तुम्ही? मी हा सगळं विचारणार हो. आहे. सो गेलो, 3दा परीक्षा दिली, अनफॉर्च्युनेटली क्लिअर नाही झालो. Okay. तर 2001 किंवा 2च्या दरम्यान माझ्या एका कॉमन फ्रेंडच्या जरिये एका कोणाची गोयल ब्रदर्सची ओळख झाली. ओके. तर माझ्या फ्रेंडचा मला फोन आला आणि ती मला म्हणाली की माझा एक फ्रेंड आहे अभिषेक गोयल म्हणून, तर तो स्वतःची कंपनी सुरू करतोय आणि त्याला एक कोणते जॅपनीज स्पीकिंग व्यक्ती पाहिजे, तर क्या तुला बात. इंटरेस्ट आहे का? तर मी बोललो हो. तर बाबांशी बोललो, तर बाबा बोलले हो हे काय? मुंबईमध्ये. मुंबईमध्ये. हो. ओके. तर बाबा बोलले हो म्हणजे काय? तुला माहिती पण आहे का कोण आहेत ते? कोण आहेत काय माहिती नाही. माझा रेझ्युमे त्याने पाठवला. ह्या गोष्टीला 6 महिने झाले, काहीही त्यांच्याकडून उत्तर मी पण विसरलो. सीपीएची 3रा अटेम्प्ट देऊन मी इंडियाला परत आलेलो, बाबांबरोबरच कामाला लागलेलो त्यांच्या फर्ममध्ये. आणि मला कॉल आला की आम्ही कॅक्टस मधून बोलतोय. मला वाटलं आमची कंपनी आहे, तर तुम्हाला यायला जमेल का? तर मग मी कॅक्टस मध्ये गेलो, इंटरव्ह्यू दिला आणि हो म्हणून आलो. तर बाबा बोलले, "अरे तुला करायचं काय आहे बाबा आयुष्यात? जॅपनीज शिकलायस पण पुढे काय माहिती आहे का?" तर मी बोललो, "नाही मला माहिती नाही, आता सीपीए पण होत नाहीये. बघतो ना हे जॉब काय आहे ते." तर कॅक्टसनी केलं. आता कॅक्टसमध्ये गेल्यावरती बाबांना डाऊट की बाबा कुठच्या कंपनीत जातोय. दुसरा डाऊट, माझ्या कंपनीचे जे फाउंडर्स होते त्यांना डाऊट. वडिलांची फर्म सोडून ह्या लोकांनी माझा पूर्ण रिसर्च केलेला, बाबा कोण आहे काय. बरोबर. वडिलांची फर्म सोडून हा आमच्याकडे कशाला येतोय? हा कोण स्पाय नाहीये ना, ऐका. हे आमचे आयडियाज काही घेणार नाही. बरोबर. म्हटलं अरे काय आहे? आणि मग तिकडे शिकायलो. जॅपनीजचं तसं मला काही काम करता येत नव्हतं, पण जॅपनीज लोकांबरोबर काम होतं. क्लायंट जॅपनीज होते. तर मला एचआरचा रोल दिला गेलेला. तो त्या स्टार्टअप होती. सो आय वॉज द फर्स्ट एम्प्लॉई देअर. आणि 2 फाउंडर्स, बोथ द ब्रदर्स, आणि त्यांचा अजून एक चुलत भाऊ होता आणि समवन, तो चुलत भाऊ चाललेला सोडून. तर म्हणून ते नीडेड समवन, तर ते मला घेतलं. 1 महिना झाला, 1.5 महिना झाला. आय स्टार्टेड एन्जॉयिंग वर्किंग देअर. माझा सीपीएचा रिझल्ट त्यांचं काम काय प्रोफाईल होतं? हां, सो म्हणजे त्यांचं- कॅक्टस वॉज अन इंग्लिश एडिटिंग कंपनी. ते इंग्लिश एडिट करायचे जॅपनीज रिसर्चर्सचे. ओके. तर सायंटिफिक रिसर्च म्हणा किंवा कुठचे पेपर जे असतात त्यांना इंटरनॅशनल जर्नल्समध्ये पब्लिश करायचं असतं. सो ते त्यांना इंग्लिश त्यांचं सुधारवून त्यांची मदत करायची. हा त्यांचा बिझनेस होता. ओके. माझं नॉलेज फक्त जॅपनीज होतं, इंग्लिश येत होतं, पण त्या लेवलचं इंग्लिश नाही की. Understood. तर माझं काम होतं, आय वॉज मोर ऑफ अ प्रोजेक्ट मॅनेजर किंवा कम एचआर, कम रिसेप्शनिस्ट, कम एव्हरीथिंग. आणि स्टार्टअप होते. सो ऑब्व्हियसली बाबा पण खुश नव्हते की अरे बाबा काय आहे. आणि हळूहळू ती कंपनी तशी वाढायला लागली. 1चे आम्ही 2 झालो, 2चे 3, 3चे 4, 5, 10. सीपीएचा रिझल्ट आला, फायनल रिझल्ट आला, क्लिअर झालो नाही. तर मग मी ठरवलं की बेसिकली ह्या कंपनीचं विजन आहे, दे वॉन्ट टू बिकम अ बिग कंपनी, जपानशी संबंधित आहे. सो देन आय सेड व्हाय नॉट? I should continue here. And I walked up to one of the founders and I said, I would want to make my career with you guys. I'm enjoying my stint here. So they're like, very nice. We would like to have you around. Karan, you were the first one who trusted us. So we would want you to grow with us. सो नाईस. आणि त्याच्यानंतर मग माझी प्रोफेशनल जर्नी सुरू झाली. सो 2002 मध्ये मी जॉईन केलेलं. ते फाउंडर्स ते नावं फाउंडर्स काय होती? अनुराग गोयल आणि अभिषेक गोयल. व्हेरी नाईस. कॅक्टस कम्युनिकेशन अजूनही चालू आहे? कंपनी टुडे इज वन ऑफ द लिडिंग कंपनीज इन इंडिया. 2019 मध्ये मी जेव्हा सोडली तेव्हा वी वर टोटल स्ट्रेंथ ऑफ 1000 पीपल. Oh. आय वॉज फर्स्ट वन टू जॉईन. वेन यू स्टार्टेड? 2002. सो 2 पासून 19 पर्यंत यू वर देअर. आय वॉज Quite good time. 17 years I've spent सो नाईस. playing various roles. Superb. तर माझ्यासाठी कॅक्टस जी आहे ही माझी एक काय म्हणतात ते MBA युनिव्हर्सिटीज आहे. आणि हे मी माझ्या बॉसेसना पण सांगितलं, अजूनही जेव्हा पण भेटतात सो नाईस. सांगतो. सो नाईस. सो आय केप प्लेइंग डिफरंट रोल्स. तर सुरुवात HR पासून झाली, मग मला कस्टमर एक्सपिरियन्स मध्ये टाकलं, म्हणजे कस्टमर सर्व्हिसिंग. आणि अभिषेक गोयल जो आहे त्याच्याकडनं मला कस्टमर एक्सपिरियन्स काय असतं ते कळलं. कारण जपान हे एक असं देश आहे ज्यांना खरोखर कळतं की कस्टमरची काळजी कशी घ्यायची. क्या बात. त्यांच्यासारखं कस्टमर सर्व्हिसिंग अजूनपर्यंत तरी मला कुठे मिळालेलं नाहीये. म्हणजे बाकीच्या देशांमध्ये मिळतं, पण दे आर द लीडर्स. Top. ऍब्सोल्युटली. सुपर. सो दॅट इज वॉट आय लर्न फ्रॉम अभिषेक गोयल. मग मला कस्टमर एक्सपिरियन्स याच्यात मिळाला. आय बिकेम द हेड ऑफ द्या कस्टमर एक्सपिरियन्स टीम. तर 3-4 वर्ष लीड केली, चांगली टीम बनवली. ओके. त्याच्यानंतर मग आम्ही पहिलं ऑफिस उघडलं जपानला 2008 मध्ये. आणि त्या काळात मग मी म्हटलो आता बस एवढं झालं, मला बोर होतं, मला नवीन रोल पाहिजे. एक नवीन रोल क्रिएट केला गेला माझ्यासाठी.
ॲज द एंगेजमेंट मॅनेजर बिटवीन इंडिया अँड जपान. Oh. So I was responsible for handling the delivery and business from India, Wow. while my colleague from Japan was handling from Super. Japan. त्या कंपनीचं मेन काम तुम्ही मेन काम what exactly? त्यावेळेला Bullet points. इंग्लिश त्यावेळेला इंग्लिश एडिटिंग आणि पब्लिशिंग होती. हम्म. टुडे दे आर अ लीडर इन काय म्हणतात ते सायंटिफिक रिसर्च अँड मेडिकल कम्युनिकेशन. Very nice, very nice. Wow. सो जर तुम्ही ऑनलाईन जाऊन बघाल तर तुम्हाला कळेल की कंपनी खरोखर आता कुठच्या कुठे पोहोचलेली आहे. सो नाईस. मग फॅमिलीमध्ये कोण कोण? जस्ट फॉर युअर इन्फॉर्मेशन मित्रांनो, की यांचे बाबा म्हणजे व्ही.जे. मसुरेकर, एक बिग नेम इन द इंडस्ट्री इफ यू सी इन इंडिया, आणि पीपल नो देम अँड लुक अपॉन देम, आणि टॅक्स कन्सल्टंट, व्हेरी सुपर यू कॅन से इंटेलिजंट पर्सन, आणि नाईस नेचर. करेक्ट, महत्वाचं. ॲब्सोल्युटली. आणि आय कुड सी यू द सेम. येस, थँक्यू. एक्सेप्ट फॉर हिज हेड ऑफ हेअर. नाही पण दिस लुक्स रिअली व्हेरी नाईस. छान छान छान. सो हाऊ गो आहे. मग मला असं म्हणायचं की हे सेल्फ डेव्हलपमेंटच्या लाईनवरती हो. हाऊ यू केम इन टू, म्हणजे हो, विल गो ऑन डेस्टिनी. सो टर्निंग पॉईंट आय जस्ट वॉन्टेड टू नो लाईक फॅमिलीमध्ये कोण कोण? फॅमिलीमध्ये बाबांबद्दल तुम्ही सांगितलं, बाबा वासुदेव मसुरेकर, Yeah. आई आहे माझी वृषाली मसुरेकर, बहीण रुजुता मसुरेकर, नाव शी इज ऑल्सो अ लॉयर, वाव. रुजुता पै अच्छा. आहे. माय वाईफ समीरा मसुरेकर, Right. So nice. तिचं स्वतःचं हँडमेड बिझनेस. सो शी इज द फाउंडर ऑफ समक्ष म्हणता आलं तर. Right. 2017 मध्ये तिने चालू चालू केलं. शी स्टार्टेड. She started. ओके, व्हेरी नाईस. सो आमच्या फॅमिली म्हणजे माझ्या आणि समीरा मधली एंटरप्रेन्योर ती आहे, त्याच्यानंतर मग मी आहे. वाव. सो इट्स वेल Yes, सो yes. नाईस. पण आणि फॅमिली आमची जी आहे ते ऑब्विसली इट्स अ लिगल बॅकग्राऊंड. राईट. सो एक्सेप्ट फॉर माय काका आणि माझी आत्या, माझे आजोबांचे वडील आणि त्यांचे आय थिंक वडील पण लिगल प्रोफेशनशीच आय थिंक संबंधित ओके. म्हणता येईल तुम्हाला. पण मेन ऑफकोर्स माझे आजोबा आणि बाबांनी मेन ते लिगल प्रॅक्टिस नंतर पुढे घेऊन पुढे गेले. घेऊन गेले. टॅक्स कन्सल्टन्सी. कन्सल्टन्सी. बॉर्न अँड ब्रॉट अप इन मुंबई. मुंबई. पण- आमचं मसुरा गाव मालवण, मसुरे मालवण. जाणं होतं का तिकडे कधी? कोरोनाच्या आधी आम्ही दरवर्षी जायचो. आता तसं कमी झालं, पण आता जायचंय पुन्हा. आणि आमचे कुलदैवत पोंड्याची कामाक्षी रामनाथ. वाव. तर गोवा आणि मालवण हे डीप कनेक्शन आहे. छान छान छान. So- मस्त मस्त. Yeah. सेम इयर. आपण तर Yes, yes. गोवा Yeah. गोवा म्हणजे म्हटलं की एकदम फेवरेट प्लेसेस, प्रश्नच नाही आपल्याला. Absolutely. आणि खाणं आपले प्रश्न येणार आहेत. व्हेजिटेरियन. येस, Yes, yes. हा. मित्रांनो 2 मिनिटानंतर मला, कारण जेवणाचं नाव काढलं की मला भूक टाइम झालेला आहे. राईट राईट आय नो. आपण करूया. राईट. तर जस्ट कमिंग टू, आपण जाऊया. बिकॉज आय वॉन्टेड टू कम टू दॅट पॉईंट अबाउट द टर्निंग पॉईंट, पण तो थोडासा एक 5-10 मिनिटं नंतर आपण जाऊया. दॅट इज व्हेरी इंटरेस्टिंग. आपण Right. बिहाइंड द सीन्स मध्ये बोललो. राईट. पण मला जस्ट म्हणायचं की लोकांना रिअली विल कम टू द ऍक्च्युअल येस येस. की व्हॉट डज इट रिअली मीन टू लिव्ह विथ पर्पज. करेक्ट. विल गो विथ दॅट. Yeah. आणि म्हणजे आपण लोकांचं आता नाव यू आर गायडिंग सो मेनी एंटरप्रिनर्स आणि पीपल. सो कॅन यू जस्ट लाईट ऑन दॅट? आता आणि मी हे प्रश्न मराठी पण मध्ये विचारेन मध्ये, म्हणजे हेतुपूर्वक जगणं म्हणजे नेमकं काय? ऍब्सोल्युटली. आय लव्ह दॅट वर्ड. Yes. येस. पर्पज आय थिंक हा शब्द आय थिंक गेल्या 10-12 वर्षातच हिट झालाय आणि जॅपनीज इकिगाई अजून पॉप्युलर केलेला आहे. ऍब्सोल्युटली. पण आपण हे विसरता कामा नये की सुरुवात भारतापासून झालेली आहे. कार्य, जीवन कार्य ज्याला आपण म्हणतो, आणि ज्याला तुम्ही म्हणता तुमच्या जीवनाचं ध्येय काय आहे, तुमच्या जीवनाचं ज्याला आपण धर्म म्हणतो, धर्म नॉट द रिलिजन बट इट इज की तुम्ही कशासाठी आलेला आहात. आता फाइंडिंग पर्पज म्हणतात, तर लोक म्हणतात आय वॉन्ट टू फाइंड माय पर्पज. तर सगळ्यात पहिली मिथ ही ब्रेक करावी की पर्पज विल फाइंड यू. फर्स्ट यू नीड टू फाइंड युअर सेल्फ. तर सर्वप्रथम तुम्हाला स्वतः कोण आहात ते ओळखणं गरजेचं. माझ्या गुरूंनी हे स्टेटमेंट दिलंय, कोण आहेत ते आपण नंतर बोलू. येस, वेलकम टू दॅट. महागुरु म्हणतो त्यांना. तर त्यांनी जे शब्द दिले आहेत आणि आमच्या घरी जेव्हा याल त्यांच्या फोटोच्या वरती लिहून ठेवलेलं आहे, त्यांच्या ह्याच्यामध्ये स्वतः कोण आहात ते ओळखा, स्वतःच्या क्षमतेची जाणीव ठेवा आणि आपलं आयुष्य घडवा. ह्यातच जीवनाची प्रगती आहे. आता ह्याचं मिनिंग काय आहे की आपण स्वतः कोण आहोत ते ओळखणं गरजेचं. नाउ व्हॉट इज सेल्फ अवेअरनेस? सेल्फ अवेअरनेस इज अंडरस्टँडिंग आपलं स्ट्रेंथ्स काय आहे, आपले विकनेसेस काय आहेत, आपल्याला कुठच्या गोष्टीचा राग येतो, आपल्याला कुठच्या गोष्टीचा हेतू वाटतो. जेलसी आली, अरे माझं होत नाही, ह्याचं होतंय, ठीक आहे ना, तुमचंच फिलिंग्स आहेत. नो दॅट, अक्सेप्ट इट. तुम्हाला काय करायला आवडतं? तुमच्या आईवडिलांना पाहिजे की बाबा तुम्ही इंजिनियर बना, डॉक्टर बना, लॉयर बना, सीए बना, राईट? गेट इन टू फायनान्स, बट यू आर इंटरेस्टेड इन आर्ट. ती बोलण्याची जर तुमच्या क्षमता असेल तर बोला.
ते ओळखणं पण सर्वात पहिलं तुमचं पर्पज आहे. तर युअर बेसिक पर्पज इन लाईफ इज टू फाइंड हू यू ट्रुली आर. आणि ते पॉसिबल तेव्हाच होणार जेव्हा तुम्ही बाहेरचा आवाज बंद करून आतल्या आवाजाकडे लक्ष द्या. आता लोक म्हणाल हे सांगायला खूप इझी आहे. नाही, 2012 पासून मी स्वतःवरती काम करणं सुरू केलेलं आहे. 2012 मध्ये तुम्ही ऑफकोर्स टर्निंग पॉईंट बद्दल नंतर बोलूच, पण एक ब्रीफ मध्ये मी बोलून घेतो की 2012 मध्ये मला एक मेजर पॅनिक अटॅक आला होता, ज्याच्याने माझं श्वास वर खाली झालेलं. आय स्टिल रिमेंबर वी हॅड गॉन टू लवासाला जेव्हा गेलो होतो तिकडे मला असं वाटायला लागलं की आय एम गोइंग मॅड. आणि आमचे फॅमिली डॉक्टर्स तुम्ही नाव ओळखत असेल, तर इंडियाज लिडिंग डायबेटॉलॉजिस्ट एंडोक्रायनॉलॉजिस्ट डॉक्टर विजय पाणीकर. तर त्यांना फोन केला तर ते बोलले की काही नाही, तू लवकर ये भेटायला, काही हरकत नाही, डोंट वरी. आणि त्याच्या आधी ॲज ऑलवेज आपण सगळ्यात पहिलं काय करतो, गुगल. अरे मला थायरॉइड, तर तुम्ही म्हणलं काका मला थायरॉइड आहे. हो का, बरं ये घरी ये बस. तर बसताना मला बोलले की तू माझ्या चेअरवरती बस बाबा, तू काय शिकून आलंय जरा थायरॉइड बद्दल. काही झालेलं नाहीये, ओके. ही बेसिक एन्झायटी आहे तुला, कुठची भीती. आणि त्यावेळी मग मी म्हटलं की अरे ऑफिसमध्ये स्ट्रेस चाललाय, त्याचं रिस्ट्रक्चरिंग हॅपनिंग, रोल चेंज होतोय, टीम बदलते, तर त्याच्यात वर खाली एन्झायटी व्हायला लागली. तर बोलले काही चिंता करू नको. आणि त्याच्यानंतर त्यांना थ्रू अ फ्रेंड आय गॉट टू नो, आय स्टार्टेड गोइंग फॉर काउन्सिलिंग सेशन्स. तुमच्याकडेच नाही, स्विंग काउन्सिलिंग सेंटर म्हणून आहे. तर मी त्यांच्याकडे मेसेज ऑनलाईन गेलो आणि मी म्हटलं चल ना टाकूया ना, कोण रिप्लाय करतं नाही करतं माहिती नाही. तर मी एवढं क्लिअरली लिहिलं की बेसिकली मला एन्झायटी येते, मला कळत नाही काय होतं, मला आय थिंक आय एम गोइंग मॅड, आय नो आय एम नॉट गोइंग मॅड, आय एम परफेक्टली फाईन. मला सतत भीती वाटत राहते, माझा वर खाली होतो जीव, श्वास वर खाली होतो. आय नीड समवन टू टॉक. कॉल आला. शी स्टील इज देअर, शी इज लिडिंग सायकोलॉजिस्ट, सायकोथेरपिस्ट आणि काउन्सिलिंग सायकोलॉजिस्ट दीपा पालेकर म्हणून आहेत मुंबईमध्ये. तर त्यांनी मला कॉल केला आणि तिने बोलवलं. आणि सगळ्यात पहिलं येताना ती मला सगळं सगळं झाल्यावरती दुसऱ्या तिसऱ्या सेशनमध्ये ती बोलली की आय वर्कड विथ सो मेनी पीपल, बट यू आर द फर्स्ट वन हू आर्टिक्युलेटेड द प्रॉब्लेम सो वेल. ह्याच्यानी कळतं तुझ्यात काही प्रॉब्लेम नाही. सो नाईस. आणि ती बोलली, तिने मला एका मिनिटात माझी एन्झायटी तिने संपवली. अच्छा. ती बोलली की देर इज नथिंग टू वरी, पण तुला स्वतःवरती काम करायला आवडेल का, तेही कर. बरोबर. सो देन शी बिकेम माय पर्पज कोच. वाव. पर्पज कोच म्हणजे काय, सगळ्यात पहिलं पर्पज म्हणजे मला मदत केली मी स्वतः कोण आहे त्याची ओळख करून देण्यासाठी. सो आय स्टार्टेड वर्किंग ऑन माय माय चाइल्डहुड, काय म्हणतात ते, माझी भीती म्हणा, चाइल्डहुड मेसेजेस जे आपल्याला मिळतात, सतत ह्युमिलिएशन असतं, बिंबवलेली आपल्याला असतात ऍक्च्युली पास्ट Absolutely. रिग्रेशन किंवा किती गोष्टी तर असतात. ते असतात. सो त्याच्यापासून मग मी हे करत राहिलो आणि आय स्टार्टेड एक्सेप्टिंग माय सेल्फ. म्हणता कॅक्टस मध्ये माझा रोल कस्टमर एक्सपिरियन्स पासून मला ट्रेनिंग मेंटोरिंग मध्ये टाकलं. तर ट्रेनिंग मेंटोरिंग पण कसं झालं, बॉसशी बोलत असताना हे चाललेलं की सो आय वॉज हेडिंग द आधी ती फुल टीम क्रिएट केली, देन एंगेजमेंट मॅनेजर टीम एक्सपॅन्ड केली, एक्सपॅन्डेड कॉर्पोरेट बिझनेस डेव्हलपमेंट एक्सपॅन्ड झाली, जपान, चायना, कोरिया, तायवान. सो आय वॉज हेडिंग दीज टीम्स आणि रिपोर्टिंग टू द वन ऑफ द फाउंडर्स. He came to India and he said, I want to collapse the entire team. आणि ऑब्व्हियसली बिंग द सिनियर लीडर आय थॉट मला हे कस्टमर एक्सपिरियन्स हेड बनवतील. सो आपण म्हणतो ना कधी कधी आपल्या तोंडूनच निघून जातं. तर मी असंच बोलून गेलो, यु नो व्हॉट, द टीम नीड्स टू बी लाईक द इंडियन क्रिकेट टीम वेर यू हॅव वन कॅप्टन अँड वन कोच. तू बोला फॅन्टॅस्टिक, चांगला बोललास, कन्सिडरिंग युअर एक्सपिरियन्स आय वॉन्ट यू टू बी द कोच अँड कन्सिडरिंग दिस गाय ही बिकम्स द कॅप्टन. अरे खरी. तर तो बोला आवडेल का तुला अक्षय. मी बोलू हो हो आवडेल. आणि नंतर मी विचार केला, अरे आवडेल का, मला तर कॅप्टन बनायचं होतं, कोच बनवून टाकलं मला. तर त्याच्यानंतर मग मला ते वर खाली व्हायला लागलं, मग माझी पॅनिक अटॅक सुरू झाली. कारण जेव्हा मी ट्रेनिंग मेंटरिंग सुरू केली, ज्या लोकांना मी मॅनेज केलं तेच लोक माझ्यावरती मिसट्रस्ट करायला लागली आणि माझ्या बॉसकडे जाऊन बोलायला लागले की अरे वी ट्रस्ट हिज डिसिजन मेकिंग स्किल्स इन ग्रोईंग बिझनेस किंवा मॅनेजिंग क्लायंट्स, बट वेन इट कम्स टू ट्रेनिंग पीपल, कधी बघितलं नाही याला ट्रेन करताना, हा कसा करेल आम्हाला मेंटोर आणि ट्रेन. तर माझा बॉस पण बोलला बरोबर आहे, अरे बॉस पण आता ट्रस्ट नाही करत, काय करू. सो ते सुरू करताना मग सेशन आली आणि मग ते सेशन सुरू झालं. त्याच्यानंतर करता करता मग मला लर्निंग अँड डेव्हलपमेंट मध्ये टाकलं गेलं. तर तिकडे पण मला कळत नाही मी लर्निंग अँड डेव्हलपमेंटचं नाही आणि मला आवडायचंच नाही. सो 1.5 वर्ष आय स्ट्रगल, पण आय वॉज लकी, माय बॉस वॉज हेल्पफुल. देन आय स्टार्टेड रिपोर्टिंग इन टू द चीफ HR ऑफिसर. सो शी वॉज व्हेरी हेल्पफुल. तिने मदत केली, ऑब्व्हियसली मला चाबूक पण मारायच्या. आणि करता करता आय रिअलाइज की यु नो देर इज समथिंग दॅट आय एम एन्जॉईंग. आय स्टार्टेड एन्जॉईंग हेल्पिंग पीपल फाइंड देअर सोल्युशन्स. तर स्वतःवरती तर काम करतच होतो
आणि 2014-15 हे माझ्या प्रोफेशनली द टफेस्ट फेजेस, कारण परफॉर्मन्स ॲव्हरेज होतं, त्या कारणाने इन्क्रीमेंट दिली गेली नाही. आणि इफ यू रिमेंबर 2013-2014 हे पण भरपूर होतं, लॉट ऑफ इन्फ्लेशन हे सगळं होतं. True. सो बॉसनी प्रश्न विचारला, तुला इन्क्रीमेंट देणार नाही पण तू कसं निभावशील, यू आर ऑलरेडी ऑन अ हायर सॅलरी, तुला अजून वाढवून देऊ शकत नाही, True. चालेल का? पण आता आय डोंट हॅव एनी ऑप्शन. त्यावेळी डिसाईड केलं मला सोडून द्यायचं. तर मी म्हटलं नाही, आय विल क्विट द डे आय फील आय एम रेडी. आणि 2015 किंवा 16 मध्ये म्हणा, मला लर्निंग अँड डेव्हलपमेंटचा हेड बनवला त्यांनी ग्लोबल. त्याच्याबरोबर पीपल ऑपरेशन्स, ज्याला आपण ऍडमिनिस्ट्रेशन म्हणू किंवा पीपल ऑपरेशन म्हणू, ती टीम वॉज वन ऑफ द वर्स्ट टीम्स इन द ऑर्गनायझेशन. ती मला दिली. आणि ती दिल्यानंतर माझे कॉलिग्स हसायला लागले, अरे जसं मुन्नाबाई म्हणतो ना, ते वाटलं की मामू. तर माझे सगळे कॉलिग्स बोलायला लागले, अरे सगळ्या जाण्याची टीम दिली आहे. बट वेन आय मेट देम, हे मी ओळखत होतो त्यांना, सगळी मुलं आपलीच मराठी माणसं सगळी, ती खूप चांगली पोरं होती ती. त्यांना फक्त एकच हे होतं, their thinking was, we are not good enough, we are professionally not qualified, we are financially not qualified. So I said, हे तुम्हाला कोणी सांगितलं, कोण बोलताय का? नाही, कोणी बोललं नाही सर, पण कळतं ना, तुम्ही सगळे सिनियर आहात. हो, सिनियर आहात म्हणून काय झालं, तुमचं काम काय आहे? त्यांना हेल्प करणं ना. सो फोकस ऑन तुम्हाला काय करायचं, तुम्ही इकडे कशाला आला. ऍडमिनिस्ट्रेशन, इन्फ्रास्ट्रक्चर, पीपल ऑपरेशन म्हणजे काय नुसतं टिकबॉक्स नाहीये. कॉफी मशीन बंद पडली तर कॉफी मशीन जाऊन सुधारवण्याचं काम नाहीये. ती कॉफी मशीन बंद का पडली, बंद पडण्याच्या आधी बघणं की बाबा आपण कोणासाठी करतो. पण त्यासाठी स्वतःला तुम्हाला तुमच्या आतलं हे करा. तुम्ही त्यांच्यावर सेशन्स घ्यायला लागतो आणि यू वॉन्ट बिलीव्ह विदिन 6 months परफॉर्मन्स टर्न्ड अराउंड. इतकं की जी लोक नावं देत होती तीच बोलायला लागली की दिस इज अ केस स्टडी फॉर ऑल ऑफ अस. की जी टीम आम्हाला आवडत नव्हती त्याच टीमकडनं आम्हाला अनपेक्षित एक्सपिरियन्सेस मिळायला लागले. वा. आणि कंपनीच्या इव्हेंटमध्ये आमचे जे सीईओ त्यावेळी नंतर चेअरमन झालेले होणार, तर ते सगळ्यांसमोर बोलले की मी ऐकतोय की आपलं पीपल एक्सपिरियन्स खूप चांगला चेंज झालाय, पीपल आर एन्जॉईंग इट, सो व्हॉट इज हॅपनिंग. आणि त्याच्यानंतर मग मला कळायला लागलं की हेल्पिंग पीपल फाइंड हू दे ट्रुली आर, राईट, इज द बेस्ट थिंग. आणि लर्निंग अँड डेव्हलपमेंटमध्ये मग माझं पुढे चालायला लागलंच. त्याच्यानंतर मग बिझनेस पार्टनरिंगचं एक डिव्हिजन मला दिलं आणि आयटी पण माझ्या डोक्यावरती थोपलं. सो तोपर्यंत आय वॉज कॉन्फिडंट इनफ टू स्पीक की बाबा आय एम नॉट अ आयटी स्पेशलिस्ट, आय विल ओनली बी एबल टू मॅनेज द टीम. तेव्हा माझी बॉस बोलली बरोबर आहे. अर्लियर आय टू बी स्केर्ड डिस्कसिंग थिंग्स विथ माय सुपरवायझर. रिव्ह्यू मीटिंगमध्ये जायला घाबरायचो. पण जसं जसं स्वतःला ओळखायला लागलो, असा एक दिवस आला जिकडे मी स्वतःचा सुपरवायझरकडे गेलो आणि बोललो की आज माझ्याकडे डिस्कस करायला काही नाहीये, डू यू हॅव एनिथिंग टू डिस्कस. आणि शी वॉज सरप्राइज, शी लाईक की अरे नाहीये रे, खरोखर काहीच नाहीये. शी स्टार्टेड इन्व्हायटिंग मी सेइंग की माझ्याकडे काही इश्यूज आहेत, मला तुझ्याशी डिस्कस करायचे. दॅट इज व्हेन आय रिअलाइज की अरे समथिंग हॅज शिफ्टेड विदिन मी. आणि मग त्याच्यानंतर जो टर्निंग पॉइंट आला, जे आपण बोललो, तर आय थिंक विल कम टू दॅट ओनली नाव, बिकॉज ते झाल्याशिवाय पुढचे प्रश्न आपण हाऊ टू डेव्हलप, डिस्कवर युअर सेल्फ, दॅट इज द बेस्ट वे, हाऊ पीपल शुड डिस्कवर युअर देमसेल्व्स, किंवा हे सगळे त्यांचे फॅमिली इश्यूज किंवा आणखीन कुठले कुठले चॅलेंजेस, जवळजवळ 25-30 प्रश्न आपले आहेत. सो ते आपण नंतर करूया. सो ह्या टर्निंग पॉइंटच्या बाबतीत आपण जाऊया की हा टर्निंग पॉइंट कसा आला लाईफमध्ये. बिकॉज आतापर्यंत सांगितलं यू आर वर्किंग फॉर कॅक्टस आणि तिथे हे काही म्हणजे यू युअर सेल्फ डिस्कवर्ड. सो आय थिंक दॅट स्टोरी पीपल शुड नो, की अगोदर हाऊ यू वेर आणि आता कसं आहे आणि आता लोकांना यू आर हेल्पिंग. करेक्ट. सो दिस ट्रान्सफॉर्मेशन प्लीज शेअर विथ अस. सो जसं परत आय थिंक जस्ट टू रिकॅप, आय थिंक लहानपणी ऑब्वियसली आय वॉज समवन जो एकदम शाय असायचा, बडबड नाही करायचा, बोलायचं नाही. नाव आय लव्ह टॉकिंग. दुसरं हे म्हणजे की again in my organization also I used to be someone where I would be tagged as someone who's indecisive, someone who doesn't know how to speak, someone who has no views, to someone who has created a very strong team of professionals, helping people find their solutions in life. So ते करता करता मग आय रिमेंबर 2017 किंवा 2018 मध्ये समीरा आणि मी वी गॉन टू सिंगापूर आणि आय एम लाईक अरे आता कॅक्टस मध्ये भरपूर झालं, बिकॉज आय सेड व्हेन आय रीच दॅट पोझिशन आय वॉन्ट टू लिव्ह, कारण आय हॅड समीराज वाईफ. सो मी म्हटलं होतं की 2018 आले आणि ह्याच्या पुढे मला तशी ग्रोथ दिसत नाहीये, आता अजून काय करणार, आय एम हेडिंग 4 डिफरंट फंक्शन्स ऑलरेडी. 2012-13 मध्ये मी बोललेलो की बाबा सोडायचंय, तेव्हाच सोडेन जेव्हा आय फील की अभी हो गया बहुत. पण करणार काय, तर काय उत्तर, सिंगापूरला त्या क्लार्क की मध्ये आम्ही बसलो होतो, वी वर एन्जॉईंग आणि आय एम लाईक की
हेल्पिंग पीपल फाइंड द सोल्युशन, म्हणजे डेव्हलपिंग पीपल इज व्हॉट आय लव्ह डूइंग. आता कसं करायचं काय करायचं माहिती नाही, पण ते तिकडेच राहून गेलं. 2016 2016 नाही, आय थिंक 2018 फेब्रुवारी 16 फेब 2018. डेट पण माहिती डेट पण आठवते आणि वेळही आठवते. दुपारचे 2 वाजलेले. वा वा. महाराजांकडनं म्हणजे स्वामी समर्थांकडनं कानात संदेश आला, वेड्या, ही कॉल्स मी वेड्या, वेड्या बॉसला सांग जॉब सोडतोस. हा? तर मी मेल लिहिलं आणि मी सांगितलं की आय थिंक इट्स टाइम फॉर मी टू. लगेच डिटेल मेल लिहिलं, पाठवून दिलं, लॅपटॉप बंद केला आणि शनिवारचा दिवस होता. करू काय? काही उत्तर नाही त्याच्यात. आणि सकाळी वगैरे काही डिसिजन असं काही नव्हतं. काही नव्हतं. हे फक्त अच्छा, स्वामींचा असा आवाज आला म्हणा हो. आणि कानात. करेक्ट. आणि स्वामींचं हे सुरू कधीपासून झालं ते पण जर ते पण येस प्लीज. सो 2010 ला मी माझा वाढदिवस होता 10 मे 2010. आमचे एक फॅमिली फ्रेंड आहेत त्यांच्या घरी गेलो होतो. त्यांच्या घरी हनुमानाचा वास आहे. त्यांच्या घरी हनुमानाची त्यांना सिद्धी आहे मुंबईमध्येच. तर त्या दिवशी जेव्हा गेलेलो तेव्हा त्यांच्यातली जी एक मुलगी होती ती बोलली की आज दर्शन मिलेगा. तो मैं बोला किसका, तू कहाँ आया है, किसको मिलने आया है. हाँ, हनुमान जी के दर्शन के लिए आया तो मिल जाएगा. तसं बोलता बोलता मग मी म्हटलं काय काय होणार, काय नाही होणार. तर बसलोय असं आणि डोळे बंद केले. डोळे बंद केल्यावरती म्हणजे म्हणतात ना असं लाईट अशी हनुमानाची अशी ती आकृती दिसली आणि अशी लाल भडक अशी मोठी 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 होत गेली. बस तेवढंच म्हटलं हा. आणि हनुमान चालिसा बोलत होते, रामस्तुती बोलत होते आणि दिसले की अशी अशी. तर मग तिने विचारलं दिखा की नाही. ही कोण होती व्यक्ती? ही व्यक्ती म्हणजे ज्यांच्या घरी शिकलो, राजपुत्रा फॅमिली आहे. हा. आमच्याच फॅमिली फ्रेंड आहेत. तर त्यांच्या मुली मानलेल्या बहिणी आहेत माझ्या. ओके. तर त्यांची जी धाकटी मुलगी आहे, आय थिंक तिसरी मुलगी, तिने मला विचारलं, नाव सांगू? हो केजलनी विचारलं की दिखा की नाही तुझे. तर मी बोललो नहीं यार दिखा नहीं मुझे, लेकिन मुझे दिखा कि ऐसी आकृति है, वो बड़े हो गए हैं और ऐसे ऐसे कर रहे. हाँ तो पागल वही तो है, तुझे क्या लगा तेरे बाजू में आके बैठ के चाय पियेंगे. तो मैं बोला अच्छा ऐसा है. हा. आणि मग मला ते काही प्रश्न विचारायला लागले आणि मग मला उत्तर कानात आवाज येत होता, पण मला कळत नव्हता माझा आवाज आहे की त्यांचा आवाज आहे. तर तेव्हा ते बोलले सुरुवातीला कदाचित तुझा पण आवाज येत असेल. कोण बोलले? ही केजलच बोलली. अच्छा. कारण तिला लहानपणापासून आहे, तिच्या आईला तिच्या सगळ्या बहिणींना. येस. ग्रेट. तर आता तशी ऑफकोर्स नाव शी इज कम्प्लिटली कट ऑफ. ती देते सध्या प्रमोट आणि तसं काही करत नाही ती. शी इज हॅपीली लिव्हिंग विथ 2 किड्स अँड हर हजबंड. आणि फॅमिलीने आय थिंक आता तसं त्यांचं बंद केलं कारण अंकल गेले. सो तसं आहे, पण आय थिंक त्यांच्या जरिये ते मिळाली. मग काय झालं? हनुमानाचं सुरू झालं, उत्तर यायला द्यायला लागलो. 3 महिन्यानंतर हनुमान दादा म्हणतो मी त्यांना. तर हनुमान दादांकडनं झालं की अरे समर्थांनीच सांगितलेलं तुझ्याशी वाणी सुरू करायला. आणि मग त्याच्यानंतर स्वामींनी सांगितलं, मी याला सिद्धी बोलत नाही कारण सिद्धीसाठी तुम्हाला डिफरंट करायला लागतं. मी फक्त वाणी बोलतो आणि ही माझी वाणी नाही, ही समर्थ वाणी म्हणा, साई वाणी म्हणा, शंकर वाणी म्हणा किंवा हनुमानाची वाणी, ही त्यांची ईश्वराची वाणी आहे. सो हे असताना तसं स्वामींनी सांगितलं जॉब सोडा. काही विचार केला नाही, पण मला कळलेलं घ्यायचंय. सो कोचिंग मी करत असायचो. सो मी प्रोफेशनल कोचिंग फ्रॉम द US साइन अप केलं. कंपनीला सांगितलं मी, कंपनी स्पॉन्सर्ड द कोर्स फॉर मी आणि सांगितलं तुझं रेजिग्नेशन आम्ही एक्सेप्ट करत नाही. सबॅटिकल घे बट यू आर नॉट गोईंग. बघू आपण. तो असं करत करत 3-4 महिने गेले. कोर्स संपत आला. ऑक्टोबरमध्ये मला परत विचारलं. ऑक्टोबरमध्ये देन बॉसनी मला, माझ्या आता जो CEO झालेला अभिषेक, त्यांनी विचारलं मला की आपली कंपनी वाढत जाते, 1000 लोक आहेत, कोचिंग मध्ये जायचंय, फॅन्टॅस्टिक, तुझ्यात ती क्षमता आहे, वी सीन पीपल आपल्या कंपनीत काय काय क्वेश्चन बघितलंय, तुझं बघितलं, तू लोकांचं केलंयस, कशाला जातोय, 1000 लोक आहेत ना इकडे. तर मी बोललो नाही बरोबर आहे, पण मला बाहेर जायचं नाही. बघ बाहेर झालं इकडे तुझा रेग्युलर इन्कम येत आहे, काय गॅरंटी आहे तुला. म्हणलं नाही, पण आय वॉन्ट टू प्रॉब्ली गो बियॉन्ड 1000. आता ते 1000 बनायला मला माहिती आहे 10 वर्ष लागतील, 40 वर्ष लागतील, लागू दे, पण आय थिंक आय वॉन्ट टू रीच आउट. ओके फाईन, चल ठीक आहे. मग शेवटी त्या लोकांनी जानेवारी 2019 माझं एक्सेप्ट केलं आणि जून 2019 मला सोडलं. ओके. तर जेव्हा सोडत होतो तो माझे सगळे कॉलिग्स आणि सगळे मला शिव्या देत होते की तुझ्यासारखा नालायक माणूस बघितला नाही, 1.5 वर्षाचं नोटीस पिरियड कोण देतं. म्हटलं अरे मी नाही दिलेलं, कंपनीनेच एक्सेप्ट नाही केलेलं. सो त्याच्यानंतर मग मी माझं समक्ष हिलिंग अँड कन्सल्टिंग सर्व्हिसेस सुरू केली, ज्याच्यात मी लिडरशिप डेव्हलपमेंटमध्येच होतो, कस्टमर एक्सपिरियन्स याच्यात होतो आणि माझ्या एक्स कंपनीकडनं पण मला बिझनेस भरपूर येत होता. सो दॅट वॉज अ गुड थिंग. देन 20 जानेवारी 2020 मध्ये मला शुगर लेवल जरा काय म्हणतात ना ह्याच्यात बॉर्डर लाईन आली
तर मग डॉक्टर विजय पाणेकर विजय काकांकडे गेलो. त्यांच्या क्लिनिकमध्ये माय बीपी वॉज 268/149. ECG मध्ये दिसलं हार्ट वॉज स्किपिंग अ बीट. इट वॉज लाईक आय एम नॉट सेंडिंग यू होम, दिस इज सिरियस, ऍडमिट करतोय तुला ICU. त्यांनी बाबांना फोन केला आणि त्यांचा मुलगा, मोठा मुलगा ऑब्विसली त्यांची फार्मास्युटिकल कंपनी चालवतो, धाकटा मुलगा त्यांच्याबरोबरच असतो, त्याला बोलवलं, सांगितलं इसको लेके जा. तर गुरु नानक मध्ये मला ऍडमिट करवलं गेलं. मला काहीच कळत नव्हतं काय चाललंय. चुकी माझीच होती, कारण मी माझे बीपीची औषधं थांबवली होती. आणि विजय काकांनी मला सांगितलं, कुठच्या गळवानी तुला सांगितलेलं औषधं बंद करायला? 3 वर्ष झाली औषधाशिवाय तू आला पण नाही भेटायला. झालं, बीपी सगळं चेक केलं. तिकडचे आणि डॉक्टर असल्यामुळे त्यांची ओळखी होती, इंटेन्सिव्हिस्ट. त्यांनी सगळं चेक केलं आणि तो बोलला की विजय सर, डॉक्टर सर, सी देयर सीम्स टू बी ब्लॉकेजेस, हो हो लग रहा है, वी नॉट लिविंग, 4 दिन तक तो नहीं छोड़ेंगे. समीरा आली, आई बाबा रात्री आले. सो विजय काका पण बोलले की बघूया, डोंट वरी, विल सी व्हॉट वी कॅन. त्या रात्री ऑब्विसली मला एकदम भरून आलं, रडायला लागलो. स्वामींना पण म्हटलं की माझी वेळ नाही आली आहे स्वामी, मला सोडायचं नाहीये, आत्ताच सुरू केलंय कार्य, आत्ताच मिळालेलं आहे, काहीही करा, मला सोडू नका. अजूनही अंगावर काटा येतो. रात्रीची वेळ, बेडच्या बाजूला, डोळे बंद होते माझे, बेडच्या बाजूला मला स्वामी आणि साई उभे असताना दिसले आणि दोघे हसतायत. देखो इस पागल को, कुछ नहीं हुआ है, क्या रो रहा है? साईबाबा होते हॉस्पिटलमध्ये, क्या हो रहा है? आणि 1 वाजता, पाऊण वाजता रात्री माझं बीपी ड्रॉप व्हायला लागलं आणि ऑलमोस्ट म्हणतात ना की मला वाटलं मी चाललो. हो. आणि लकीली डॉक्टर आले, त्यांनी काही इंजेक्शन दिलं आणि माझं बीपी परत नॉर्मल आणलं आणि मग मी झोपून गेलो. दुसऱ्या दिवशी 2D एको झाली. तर 2D एको व्हायच्या आधी मी मेडिटेशन करत असताना मला विजन आलं की समर्थ माझ्या हार्टवरनं हात फिरवतात आणि मला 80 नंबर दिसला, म्हणजे 80% ब्लॉकेज आपण म्हणतो, तर तसं काही हार्ट दिसलं आणि असं हात फिरवलेला दिसला फक्त त्याच वेळेला. आणि हे नंतर मग मला कळलं, समीरा ऑब्विसली पाणीकरांच्याच घरी राहिलेली, तर ती जेव्हा घरी आली, ती पण मेडिटेशन करते, तर ती पण जेव्हा मेडिटेशन करत होती, तिला पण असं दृष्टांत दिलं गेलं की महाराजांनी हार्टवरनं हात फिरवलाय आणि तिला नॉर्मल झालेलं दिसलं. 2D एकोची माझी टेस्टसाठी कार्डिओलॉजिस्ट आले, अर्धा पाऊण तास टेस्ट झाली. माझ्या समोर त्यांनी डॉक्टर विजय काकांना फोन केला की डॉक्टर पाणीकर, एव्हरीथिंग सीम्स नॉर्मल यार, क्या कर रहे हो तुम लोग, व्हाई हैव यू केप्ट हिम इन द ICU? आणि इंटेन्सिव्हिस्ट वाज, सर दॅट्स नॉट पॉसिबल, yesterday he was in a bad condition, we know, we've seen it. He's like, yeah, but stop, see, there's nothing wrong, sorry, I'm giving you a go ahead. ते बोलले नाही नाही, किडनी चेक करने का, रिनल. ओके फाईन, किडनी चेक केली, एव्हरीथिंग वॉज क्लिअर. आणि ते सगळं झालं. हॉस्पिटलच्या बाहेर आलो, घरी गेलो, समर्थांच्या पाया पडलो, माफी मागितली. त्यावेळी रात्री डिसाईड केलं की आयुष्यामध्ये आपण पैसे तर सगळेच कमवतो, कार्य मिळालेल्या लोकांना त्यांचं सोल्युशन हे करून देणं, पण जोपर्यंत तुम्ही तुमच्या आतल्या भावनांवरती काम करणार नाही, तोपर्यंत काहीही होणार नाही. क्या बात. आणि दॅट इज वेन आय डिसाइडेड की आय नीड टू फोकस ऑन द माइंड बॉडी अलाइनमेंट एज वेल, इमोशनल फिटनेस. व्हेरी तर ते माझं हे होतं, फोकस होतं. आणि मग त्याच्यानंतर मग मी आणि त्याचं एक सर्टिफिकेशन पण आहे, इंटरनॅशनल सर्टिफिकेशन आहे, हील युअर बॉडी, हील युअर लाईफ. लुईस हे म्हणून येऊन होत्या, लुईस हे नाव ऐकलंच आहे, त्यांचंच आहे तो. आय एम अ सर्टिफाईड हील युअर लाईफ थेरपिस्ट. वाव, ग्रेट आहे मी. सुपर. सो ते सुरू झालं आणि ऑक्टोबर 2020 मध्ये पदार्पण झालं शंकर महाराजांचं माझ्या स्वप्नाच्या जरिये, जिकडे स्वप्नात आले आणि हातामध्ये असं हे जे मणे आहेत, हे आता नवीन आहेत ऑफकोर्स, त्यांनी कधी घातलेलं, हे मी स्वतःसाठी नंतर सांगेन काय आहे ते. आणि मला माहिती नव्हतं कोण होते ते, दाढीवाले होते, हे पॅन चल जा, कुछ नाही. कुठे हे स्वप्नात होतं माझ्या, मी विसरलो. तर स्वप्नात झाल्यावरती कोणाची तरी ओळख झाली. हे कुठल्या इयरला? 2020 ऑक्टोबर. ओके. आणि त्यावेळी अजून एक माझ्याकडे आय थिंक एक क्लायंट आल्या होत्या, त्यांचं नाव घेत नाही कारण ते म्हणतात माझं नाव घेऊ नका, पण त्यांच्याबद्दल बोलू शकतो. तर त्यांनी मला सांगितलं तुझ्यावरती शिवाचा हात आहे. मी म्हटलं मी शिवाचं तसं केलंय, बाबा करायचे, घरी आमचं होतं, पण मी तर बाबा कधी शिवाचं. आणि नंतर मला आठवलं की केजलनी मला फार पूर्वी सांगितलेलं की जेव्हा पण तुला स्वतःचा बिझनेस सुरू करायचे, शिव पेंडी की पूजा कर, शंकराची पूजा कर. आणि शंकर महाराज हे साक्षात शंकर अवतार आहे. एक्झॅक्टली. आणि पदार्पण झालं कसं, हे साक्षात समोरून आले आणि बोलले मी शंकर आहे, आणि ते दिसले पण मला. तुझा आणि समीराचा गुरु मी आहे, कारण हे जे कार्य तुम्ही करता आहात हे महाराजांचं कार्य आहे.
समर्थांचं कार्य आहे, ज्या कामासाठी तुला त्यांनी जॉब सोडायला सांगितलेलं आहे त्यांचं काम आहे. जे काम आता करतोय ते सगळं बंद कर. मी म्हटलं बंद करू माझे क्लायंटच्या नाही. बंद कर म्हटलं, बंद कर. ते झाल्यावरती मला माझी पैशाची भीती सुरू झाली. हम्म. काय होणार ना? मला बोलले 7 दिवस देतो तुला. तुझी पैशाची भीती गेली ना तुझं काम बंद करणार नाही. आणि लिटरली देवाची शपथ घेऊन सांगतो 7 दिवसात माझे पैसे येणं बंद झाले. माझं काम बंद झालं. ज्याच्याकडनं काम यायचं, ज्या कंपनीतून काम यायचं ते बंद झाले. इंडिव्हिज्युअल क्लायंटचे सेशन संपले, नवीन क्लायंट्स कोण नाही. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जान, फेब पर्यंत माझ्याकडे काम नव्हतं. पण महाराज हे 2020 2020 पण शंकर महाराज माझ्याकडनं काम करून घेत होते स्वतःला ओळख. ओके. तर इमोशन्स वरती काम करणं म्हणजे काय, मी शिकलो तर होतोच. पण त्यांच्याकडनं डिरेक्शन तीच आहे आणि त्यांनी मला सांगितलं एक प्रोग्राम बनव, कॉल इट 3जुविनेट 8 इंचेस वेलनेस पिझ्झा. पिझ्झा नाव मी दिलं, वेलनेस 8 इंचेस वेलनेस सर्कल ते बोलले. क्या बात. म्हटलं सर्कल नाही पिझ्झा देऊया चालेल का. 3जुविनेट म्हणजे काय, माइंड बॉडी सोल. आणि 8 म्हणजे 8 डायमेन्शन ऑफ वेलनेस. आणि रिजुविनेटचं मी 3जुविनेट केलं. क्या बात आहे. आणि बोलले की हा एक प्रोग्राम तुझ्या जास्ती वेळ चालणार नाही, 1 वर्ष चालेल, पण जास्ती पैसे लावू नको याच्यासाठी. 2,500 चार्ज कर. मी म्हटलं एवढे कमी, तुला काय करायचं ते कर. सो ते केलं. त्या प्रोग्रामचं नाव 3जुविनेट होतं. जुनी चालू आहे तो? तो आता नवीन नावाने आहे. नवीन नाव. नवीन ओके, नाव. ओके. सो ते झालं. तेच असताना एका फॅमिलीची ओळख झालेली. त्यांचंही नाव घेणार नाही, प्लीज. पण त्यांची स्टोरी सांगू शकतो. तर त्यांच्या ज्या मेसेज होत्या, डमी गोष्ट सांगितली तरी हो हो हो. सो लेट्स कॉल हर स्वप्ना. हा म्हणजे कशासाठी, तर समोर एखादं नाव घेतलं, हो. एज ग्रुप माहिती पडला, त्यांना प्रॉब्लेम नाही अजूनपर्यंत. नाही नकोच नकोच. कारण हे त्यांची जी स्टोरी आहे ते कॉन्फिडेन्शियल असली Yes, पाहिजे. yes. ऍब्सोल्युटली. तर ते बोलले की तुझ्याशी मी डिस्कस करतो, तू तुझ्या फॅमिलीला सांग. पण आम्ही आमच्या मुलींना पण सांगितलं नाही व्हॉट वी गॉन थ्रू. एक्झॅक्टली. आणि प्लीज म्हणजे दिस इज अ प्रोटोकॉल, प्रोफेशन डिमांड्स दॅट. करेक्ट. पण एक लोकांच्या समोर एक Absolutely. अनुभव द्यायला, ते बोलले ॲज अ अनुभव यू कॅन गिव्ह. बिकॉज एज ग्रुप माहिती पडलं की डोळ्यासमोर आकृती येते, करेक्ट. फॅमिली येते, Correct, काय असं म्हणून. correct. प्लीज गो अहेड. सो त्यांची माझी ओळख झाली कारण त्या पण सिमिलर फील्ड, इनफॅक्ट शी इज अ सिनियर, माझी सिनियर आहेत या फील्ड मधल्या. सो एका कॉमन फ्रेंडने सांगितलं वाय डोंट यू गाइस कोलॅबरेट. सो वी कोलॅबरेटेड वर्किंग विथ इच अदर. आणि असं प्रोग्राम मध्ये करत असताना शी कंडक्टेड वन प्रोग्राम विथ मी. आणि तो प्रोग्राम झाल्यावरती शी स्टार्टेड टॉकिंग टू समीरा. आणि टॉकिंग टू समीरा शी बिकेम व्हेरी इमोशनल अँड शी सेड, यू नो माय हजबंड इज गोइंग थ्रू पॅनक्रियाटिक. त्यांना ते ट्युमर सारखं झालंय. कितीही केलंय तरी काही सोल्युशन मिळत नाही. साईचे मोठे भक्त. कधी कधी असं वाटतं ना की साईबाबांना विचार, शिर्डी साईबाबा. आणि असं कोण भेटेल का की साक्षात साईबाबा येऊन बोलतील मला की बेटी कुछ नाही. तर समीराने विचार केला, बोललो तुला अक्षय बोलला नहीं का, तो तू अक्षय से बात क्यों नहीं किया. तो बोले अक्षय से क्या बात, अरे उसने बात नहीं किया तुझसे. तो बोले नहीं मैंने अक्षय को ये बताया ही नहीं. नहीं लेकिन अक्षय ने तुझे बताया नहीं क्या, वो तेरी बात करवा सकता है. क्या बात आहे. तो बोला किससे बात, नहीं साईबाबा से. तो मग त्यांनी एक्सप्लेन केलं. आणि मग त्याच्यानंतर दॅट वॉज आय थिंक नॉट द फर्स्ट टाइम की साईबाबांची बोलणं झालेलं. त्याच्या आधी आय थिंक कितीतरी 4-5 वर्षापूर्वी माझ्या एका बाबांच्या चुलत भावाच्या बायकोनी आईला फोन केलेला की अक्षयला काय वाणी आहे का. हो. तुला कोणी सांगितलं. नाही ग, साईबाबांनी मला सांगितलं अक्षयसे जाके बात कर. सो तेव्हा मग कळलं. आणि त्याच्यानंतर साईबाबांचं सुरू झालं. आणि मग साईबाबा अधूनमधून बोलायचे. आणि मग ह्यांच्याशी जेव्हा बोलणं सुरू झालं, ते तिचे जे मिस्टर आहेत ते पहिल्यांदा बोलले, पहिल्यांदा भेटलो. ते सिंगापूरमध्ये एका मोठ्या त्याच्यात ही इज मोर ऑफ इन्व्हेस्टमेंट इन्व्हेस्टर आहेत. बिझनेसेस मध्ये इन्व्हेस्ट करतात, इंडिया सिंगापूरचे हे करतात. तो त्यांनी हात जोडला आणि सांगितलं की डॉक्टर ने तो मुझे बोला है कि समझ में नहीं आ रहा है, अभी कितने टाइम तक चलेगा, मुझे बाबा से बात कर. साईबाबा मग उतरले आणि ते बोलले की अक्षय के जरिए मैं तेरी हीलिंग कर रहा हूँ और उसके बाद तू 6 सेशन अक्षय के साथ लेगा. आणि साईबाबांनी मला सांगितलं इसके लिए तू पैसा मत ले बच्चे, पैसे की चिंता मत कर. मी बोललो 5 महिन्यापासून शंकर महाराजांनी बंद केलंय, यांनी पण बंद केलंय का, पैसे देणार आहेत की नाही देणार आहेत. पण ते प्रश्न येणं पण माझ्यासाठी चुकीचं होतं. एक्झॅक्टली. बोललो माफ करा, पैशाचे प्रश्न आले. आपण एका माणूसच आहोत, human being आहोत. ह्युमन बिंग आहोत, ऍब्सोल्युटली. मनुष्य आहोत. त्यामुळे डे टू डे गरजा ज्या आहेत त्या आपण भागवायच्या असतात. सो ते मग मला बोलले तू उसकी चिंता मत कर, वो देख लिया जाएगा. आणि त्यावेळी शंकर महाराज आलेले, पण एवढं त्यांच्याशी सुरू झालं नव्हतं. सो हिलिंग झाली यांची, हिलिंग झाले, सेशन झाले. जुलै 2000 आय थिंक आय वुड से 20 जुलै 2020 मध्ये त्यांनी सिंगापूरमध्ये त्यांचे टेस्ट केलं. क्लिअर क्या बात आहे. क्लिअर अगोदर ट्युमर होते, ट्युमर सारखाच त्यांचा काहीतरी काही प्रॉब्लेम होती. त्यांची सर्जरी झालेली, हा. ट्युमर काढला होता. ओके. पण इट वॉज स्टील Something. होतं काहीतरी, इट वॉज अनहेल्दी. आणि ते बोलत होते की रिलॅप्स होऊ शकतं, इट इज नॉट इन अ गुड स्टेट, क्लीन. वाव.
डॉक्टर्सना विश्वास बसला नाही. डॉक्टर्सनी 2-3 टेस्ट केले तरीही. अँड त्याच्यानंतर आय थिंक जस्ट कधी आय थिंक ह्याच आय थिंक ऑगस्टमध्ये त्यांनी दिल्लीला आलेले ते सिंगापूरवरून आणि मला इन्व्हाइट केलेलं की आम्ही साई संध्या ठेवतो आहोत. वी वॉन्ट यू टू बी देअर. 5th year विदाउट ट्युमर अँड ऑफिशियली डिक्लेअर्ड यू आर आउट ऑफ डेंजर. तर मी म्हटलं त्याच्यात माझं काही नाहीये, सगळं बाबांचं आहे, बाबांनी केलेलं आहे. आणि त्या दोघांना गाईड करत राहिलेच की कुठे करायचं, काय करायचं, कसं करायचं. ते त्यांचं सुरू झालं. साई संध्याला मला जायला मिळालं आणि मी बोललो बाबांनी मुझे बोलाय नाही आना. खरोखर सांगितलं. हो, खरोखर सांगितलं. ते बोलले की नको जाऊस. म्हणजे तर त्याला पण वाईट वाटलं, मला पण वाटलं. पण मी म्हटलं एक काम करते, पण मी एक साईबाबांना सांगितलं की नेक्स्ट टाइम ते तेव्हा इंडियाला येतील, मला त्यांच्याबरोबर शिर्डीला यायचंय. तर ते बोलले हा वो कर सकते हो. क्या बात. आणि एवढं साईबाबांनी सांगितलं की तुझे शिर्डी आने के लिए मेरी इजाजत की जरूरत नाही है, जब चाहे तू आ जा. हो. पण एक बघितलंय, शिर्डीला जेव्हा जेव्हा जातो पोलीस मला पकडत असतात. अच्छा, तो पण हो, इन्सिडेंट तो आपण आहे. ऐकूया. ते नंतर ऐकूया, मी तुम्हाला सांगतो. तो मी बाबाला नेहमी म्हणतो तुम्हाला म्हणजे काहीतरी आपला करायचं पॉडकास्ट पॉडकास्ट मला वाटते खूप झाले असा खूप म्हणजे किती एपिसोड पाहिजे, पण इट्स सो इंटरेस्टिंग. Right. म्हणजे आपण जर या मोमेंटला म्हटलं की मिरॅकल्स हॅपन्स, येस मिरॅकल हॅपन्स, Absolutely. आणि Absolutely. आपण एक निमित्त मात्र असतो, Absolutely. बाकी Absolutely. We are just the medium. एक्झॅक्टली. Just the medium. सो म्हणून आय थिंक सेशन्स मध्ये पण ऑफकोर्स माझ्या सेशन्सना चार्जेस असतात. ते आता सुरू झालं तर शंकर 2021 पासून जे प्रोग्राम सुरू झाले त्याच्यामध्ये नावं बदलत गेली. आता जर मी प्रोग्रामचं नाव जर सांगत गेलो तर तेव्हा जर प्रोग्रामचं नेम आहे स्वयं, विच इज स्वयं इज यू, तुम्ही आपण स्वतः. दिस इज काय म्हणतात ते इमोशनल वेलबिंगच आहे, बट इट इज मोर फोकसिंग ऑन युअर सेल्फ अवेअरनेस, हेल्पिंग यू फाइंड हू यू ट्रुली आर. ते एकदा झालं तर पर्पज, तुम्ही प्रश्न विचारलेला पर्पज कसा मिळतो, पर्पज आपल्याला शोधतो जेव्हा आपण स्वतःला शोधतो. आणि आपल्याकडे पर्पजचं आन्सर असतंच. लाईक फॉर इन्स्टन्स यू न्यू प्रॉब्ली वेन यू गॉट इन टू वेल्थ क्रिएशन, हेल्पिंग पीपल फाइंड क्रिएट त्या वेल्थ वॉज युअर पर्पज, इज युअर पर्पज, स्टील इज. एक्झॅक्टली. तर एकदा जेव्हा ते मिळतं तर आय थिंक माझ्या सेशनच्या जरिये पण मी लोकांना तेच सांगतो की, आणि भीती येणार, एन्झायटी येणार, मला पण येते की अरे बाबा बरोबर आहे की नाही. पण जेव्हा आपला स्वतःवरचा विश्वास बसतो ना, पूर्ण दुनिया तुमच्या अगेन्स्ट असू दे, यू हॅव दॅट फेथ इन युअर सेल्फ, यू विल बी ऑन द राईट पाथ, यू बिलीव्ह इन व्हॉट यू वॉन्ट टू डू फॉर युअर सेल्फ, फॉर द वर्ल्ड. एक्झॅक्टली. Even if your family is against you, even if your friends, the world is against you, you keep walking on that path fearlessly. You will find answers. सेल्फ बिलीफ. Self belief. व्हेरी नाईस. लोक म्हणतील अरे सांगणं सोपं आहे. नाही, सांगणं नाही, करणं ही सोपं आहे. कारण करतोय मी, अजूनही करतोय. सो नाईस, सो So- नाईस. इथे एक प्रश्न मला विचारायचा आहे, हाऊ डू वी स्टार्ट डिस्कवरिंग अवर लाईफ पर्पज? म्हणजे लाईफ पर्पज ओळखा. ओके, मला तुम्ही सांगितलं, आपले ऑडियन्स पण बघतायत, तुम्ही सगळ्यांनी लाईफ पर्पज ओळखा, हे तर आपण ऐकतो. करेक्ट. पण मी कसं करू? Correct. हाऊ डू आय स्टार्ट? Right. बिकॉज आता आपण लेट्स गो लिटल बिट प्रॅक्टिकल पण आणि Correct. अनुभव पण, Correct. आणि टू मेक Absolutely. आपला हा पॉडकास्ट आणखीन इंटरेस्टिंग Absolutely. साठी, Absolutely. बिकॉज पीपल म्हणजे लोक आपल्याबरोबर जोडलेले आहेत, तर काही प्रश्न पण आलेले आहेत. तर हाऊ डू वी स्टार्ट डिस्कवरिंग अवर लाईफ Life पर्पज? purpose. म्हणजे आपण आपलं जीवनाचं उद्दिष्ट कसं शोधावं? Right. Right. म्हणजे हाऊ कुड वी? करेक्ट. आय थिंक दॅट्स अ व्हेरी गुड क्वेश्चन, आणि हा क्वेश्चन नेहमी येतच असतो. Right. सो सगळ्यात पहिलं, आणि जसं मी मगाशी म्हटलं की सेल्फ अवेअरनेस, हे मी परत परत रिपीट करणार आहे. ट्रू. कारण मी नेहमी म्हणतो, जर आपण नेगेटिव्ह गोष्टी परत परत रिपीट करतो तर सेल्फ अवेअरनेस का नाही? करायला पाहिजे. तो सगळ्यात पहिले जर पर्पज शोधायची असेल तर क्लॅरिटी येणं गरजेचं. क्लॅरिटी कशी येणार? क्लॅरिटी तेव्हाच येणार जेव्हा तुम्ही एक्सेप्ट कराल की बाबा स्वतः कोण आहात. आता स्वतः कोण आहात म्हणजे काय? स्वतः कोण आहात म्हणजे तुम्हाला लोकांनी लेबल्स दिलेले असतात. मला लहानपणापासून माझ्या मित्र म्हणा लोकांनी दिलेलं आहे, तू फेलियर आहे, तू जिंदगी में कुछ नहीं बनेगा. 85% ऑफ द पीपल ग्लोबली आर सफरिंग फ्रॉम आय एम नॉट गुड इनफ सिंड्रोम. मेरे से नहीं होएगा. ऍब्सोल्युटली. जेव्हा तुम्ही हे डोक्यात ठेवलं, तुमच्या मनाने तुमच्या शरीराला मेसेज, तुम्ही ऍक्सेप्ट पण केलं, Accept म्हणून ते प्रॉब्लेम Absolutely. तुमच्याकडेच राहिले. ऍब्सोल्युटली. तर जर पर्पज फाइंड करायचं असेल तर तुम्हाला सर्वात पहिलं स्वतःला फाइंड करणं गरजेचं. आता जसं मी मगाशी बोललो, स्वतःला कसं फाइंड करायचं, तर डेडिकेशननी स्वतःचे काय स्ट्रेंथ्स आहेत तुमचे, काय विकनेस. बेसिक गोष्ट आहे ही, खूप सोपी गोष्ट आहे, बेसिक गोष्ट आहे, रॉकेट सायन्स नाही आहे. म्हणूनच स्वतःची स्ट्रेंथ्स काय आहेत सर्वात महत्वाचं, स्वतःच्या आयुष्यातले अचीवमेंट्स काय आहेत सर्वात महत्वाचं. कारण जर तुम्हाला विचारलं कोणी तुमचे विकनेसेस सांगा, आपण एक 100 पानी पत्र लिहू त्याच्याबद्दल, पण जर सांगितलं तुमचे स्ट्रेंथ्स काय, आपण डोकं खाजवून बसू. व्हेरी फ्यू पीपल नो अबाउट की आपले स्ट्रेंथ काय. आणि एक्झाम्पल पण मी देऊ शकतो. माझा एक मित्र आहे, आता तो बीएससी इंडेक्सचा, एका इंडेक्स कंपनीचा, बीएससीचाच आहे, त्यांचे इंडेक्सेस असतात ना, इंडायसेसचा सीईओ झालाय.
लहानपणापासून ही वॉज व्हेरी फोकस्ड. माझ्याच बॅचमेट, माझ्याबरोबरच माझ्याच बिल्डिंगमध्ये राहणारा, मार्क चांगले, अभ्यास करायचा नाही, टवाळ म्हणतात ना, टवाळ म्हणजे असा की अभ्यास करायचा नाही, ओके, मार्क 88च्या वरती, क्या बात. त्याच्या डोक्यात बसायचं, Sharp memory. व्हेरी शार्प मेमरी. अँड ही वॉज प्रिटी क्लिअर, आय वॉन्ट टू बी अ चार्टर्ड अकाउंटंट, आय वॉन्ट टू बी अ चार्टर्ड फायनान्शियल, फोकस क्लिअर. व्हेरी फोकस्ड. बोला देवा, तो झाला, सीए झाला, सीएफए झाला. कितीतरी वर्षापूर्वी, आय थिंक मस्ट बी इन 2023, आय हॅपन टू मीट हिज बॉस हू वॉज द हेड ऑफ ऍक्सिस सिक्युरिटीज. तर त्याचा एक्स बॉस होता, त्यांनी ओळख करून दिली, वी मेट फॉर अ कॉफी. आणि हा नव्हता मित्र माझा, तर त्याचे बॉस मला बोलले की पर्पज के बारे में, आणि त्यांचा बॉस आता ते पण पर्पज मध्येच लागले. ते बोलले की तेरा जो दोस्त है ना, he was the first one who introduced me to the concept of purpose, even when purpose as a concept perhaps did not exist. Now ये बंदे को, I was hiring him as head of one of the काय म्हणतात म्युच्युअल फंड साठी हेड केलेला, आणि इट वॉज अ न्यू फंड, वी वॉन्टेड इट टू ग्रो टू एक्स नंबर, आणि 1.5 years ट्रजेक्टरी आम्ही क्रिएट केलेली. ड्युरिंग द इंटरव्यू आय शेअर्ड द गोल विथ हिम, आणि वी वर विलिंग टू गिव्ह हिम 18 lakhs per annum. This guy had the audacity to call me and say, sir, 18, I would love to work 18 lakhs. I'm expecting 24. Big gap यार, क्या बोल रहा है तू? बोला सर, you showed me the trajectory. You trusted me. You shared the goal with me, which means you trust me. I can guarantee you, I can help you reach the numbers in 9 months, sir. I'm confident. I believe in myself. Mhm. I believe in that fund. I believe in myself. And मग ते बोले, आई नहीं वो फंड के बारे में कुछ बिलीव नहीं था, बट उसका खुद का विश्वास था. I said, fair enough. And he's like, I can give it to you in writing, sir. If I don't achieve the numbers, you fire me. He said, okay, fine, fair enough. We'll give you 20. तू वो अचीव कर, तेरे को 24 देंगे. That guy, within 9 months, he helped them achieve the numbers. How did that happen? Because of his self-belief. Because of his belief in that fund. Maybe विश्वास असेल नसेल आपल्याला माहिती नाही. But he was very confident. He still is confident. तो नेहमी म्हणतो, पैसे का डर नहीं है. कारण मी पण जेव्हा सुरू केलं, मी सांगितलं, यार तुमने सुरू किया है, एक ही डर है, मनी. क्या डर रहा है यार, मनी इज इजी यार, मनी, पैसा कमाना मुश्किल नहीं है. यू कैन ग्रो मनी, यू कैन इन्वेस्ट मनी, तू कर सकता है, पैसे का डर मत रख. यू लव डुईंग दिस, राईट? फोकस ऑन दॅट. एक्झॅक्टली. आणि शंकर महाराजांचं म्हणणं एक्झॅक्टली तेच आहे की तुमच्या कार्याला पैशाची गरज आहे. युअर पर्पज नीड्स मनी. यू आर अ पार्ट ऑफ द पर्पज. यू विल बी टेकिंग द पर्पज फॉरवर्ड. यू विल बी एबल टू एन्जॉय बेनिफिट्स ऑफ वॉट एव्हर मनी. व्हेरी नाईस. बट युअर फोकस हॅज टू बी ऑन फाइंडिंग हू यू आर. सो ह्या व्यक्तीला मी पण जेव्हा त्याच्याशी बोलतो, तो अजूनही बोलतो, आता चांगला घर घेतलाय, मोठं घर घेतलंय, गाडी मोठी आहे, सगळं आहे, घमंड नाहीये, कॉन्फिडन्स इज व्हेरी हाय. How did he do it? He did it because he believed in himself. He knows what his weaknesses are. He said, my only weakness in life is, if you ask me to start my business today, Akshay, I will not be able to do. If you make me the CEO of your company, I will help your company grow. Why? Because that is my strength. He knew that. If I invest my own money in my business, I will fail. I know it. Okay. I don't want to do it. So nice. So nice. So he was very clear. He still is very clear. So what I'm trying to say is that don't focus on finding purpose. I want to find my purpose in life. अरे find yourself. आता आज पण येताना बघत होतं, नेहमीच आपण बघतो रस्त्यावरती लोक गाडी कशीही चालवतात. लोक खरोखर आयुष्य जगणं विसरलेली आहे. डोळ्यावरती पट्टी आहे, मोनोटोनस ट्रेडमिलवरती पैसे कमवायचे, जस्ट रनिंग. का धावतोय माहिती नाही, काय माहित नाही. सकाळपासून संध्याकाळपर्यंत लाईव्ह इयर्स जातात, दिवस जातो, आज टाइम कमी जातो, पण पाठी बघितलं अरे एवढे टाइम गेला, आणि केलं काय, काहीतरी म्हणजे. सो they repent to that. आणि म्हणून आय थिंक पीपल आर मोर स्ट्रेसफुल. ॲब्सोल्युटली. मनी वाईज तर आहे, फायनान्शियली स्ट्रेस आहे, स्ट्रेस. ॲब्सोल्युटली. बिकॉज पीपल डोंट नो व्हॉट दे डूइंग. एक्झॅक्टली. जेव्हा तुम्ही स्वतःला ओळखायला लागाल, वन्स यू स्टार्ट एक्सेप्टिंग युअर सिच्युएशन, नाउ यू आर फेसिंग चॅलेंजेस इन लाईफ, कन्सिडर दॅट नॉट एज चॅलेंजेस बट एज युअर काय म्हणतात ते स्टेपिंग स्टोन टू सक्सेस म्हणा, किंवा युअर लेसन्स, लाईफ लेसन्स म्हणा. ट्रू राईट. ॲब्सोल्युटली. पर्पज शोधायचं जर असेल तर स्वतःला शोधा, स्वतःच्या पोटेन्शियलला तुम्ही शोधायला जा. आणि इव्हन कंपनीज, आय थिंक कंपनीचं पर्पज असतं. पर्पज इज क्लिअर, विजन असतो, गोल असतो. सो कंपनीचं पण विजन तेच असलं पाहिजे. युअर विजन इज शुड नॉट बी की बाबा पैसे कमायचे, प्रॉफिट कमायचे, ते आहे, एक्झॅक्टली. पण इफ युअर पर्पज इज टू, आता अमेझॉनचं काय A to Z, राईट, दे वॉन्ट टू प्रॉब्ली डिलिव्हर हॅपीनेस म्हणा, एव्हरीथिंग.
डू युअर पीपल कॅरी दॅट विजन, डू युअर पीपल कॅरी दॅट पर्पज, व्हॉट इज दॅट पर्पज. लोक काम का करतात, दुसरा कुछ काम करने के लिए है, तिकडेच चुकतो आपण. बरोबर. नाउ यू मे बी इन अ पोझिशन की बेसिकली से आय लव्ह आर्ट, आय एम पॅशनेट, True. but that's not my bread and butter. Fine, fair enough. Try to find what you love doing. आता I'm passionate about movies, but that is not my bread and butter. मी movies बघतो, movies मला आवडतात. view द्यायला आवडतात, बरोबर. पण मला my purpose is to help people not just find their purpose in life, but to help them find who they truly are. Very nice. आणि that to me is your emotional fitness. कारण जेव्हा स्वतःला ओळखणं म्हणजे तुमची जी भावना आहेत, आतून राग आला, तो राग काय येतोय त्याच्यापैकी रागाला येऊ द्या, Suppress करण्यापेक्षा सप्रेस करू नका. कुठेतरी Suppress केलं म्हणजे तिकडं. आणि त्याच्यानेच प्रॉब्लेम होतो. आणि त्याच्याने काहीतरी त्याचं रूपांतर होणार आहे. ब्लड प्रेशर जे आपण म्हणतो, ब्लड प्रेशर, हाय ब्लड प्रेशर इज अ रिझल्ट ऑफ सप्रेसिंग दोज इमोशनल बॅगेज, ब्लॉकेजेस जे घेऊन आलोय. एक्झॅक्टली. हार्ट ऍज अन इमोशन, हार्ट ऍज अन ऑर्गन इज नोन टू पंप लव्ह. लव्ह आहे, होप आहे, जॉय आहे, आणि ब्लड इज जॉय. वाव. सो हार्ट इज ऍक्च्युअली पंपिंग ब्लड अँड जॉय इन टू द बॉडी. पण आपण काय टाकतोय हार्टमध्ये? स्ट्रेस, चिंता, भीती. सो इट विल रिफ्लेक्ट दॅट ओनली. तेच पंप करणार आणि तेच मग कोलेस्ट्रॉल बनणार, कारण आपण प्लाक बनतो. एक्झॅक्टली. तो प्लाक काय आहे, मी माइंड बॉडीच्या ह्याच्याने बघितलं तर मी इमोशनल प्लाक म्हणतो त्याला. इमोशनल प्लाक झाला तो तुम्ही रक्ताला, म्हणजे तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये ती खुशी यायला देतच नाहीये, ती जॉय यायला देतच नाहीये, तर कोलेस्ट्रॉलच येणार ना. एक्झॅक्टली. बरोबर. मग ते रक्ताला कुठे तुम्ही वाहताय तुमचं, पण काय होतंय, वर खाली वर खाली वर खाली. जसं आपण झाड लावतो कुठल्याही फुलाचं, जर गुलाबाचं झाड लावलं तर गुलाबच येणार. करेक्ट. आपण जर थॉर्न्स काही म्हटले, काटे लावले तर काट्याचं तेच मिळणार. तसंच आपण सेम थिंग, पण दिस इज इन रियालिटी. आणि व्हॉट यू सेड इज वन मोर, खूप छान गोष्ट सांगितली ती अशी की आय कुड फोरसी ऑल्सो, लोक धावतायत पण लोकांचे स्वतःचे पर्पज नाहीये. करेक्ट. बिकॉज यू हॅव सेड, माझ्या मॅनेजरनी सांगितले हे कर, आय एम रनिंग. आणखीन कुठल्या माझ्या रिलेटिव्हनी सांगितलं, घरचे पण कधीतरी ओव्हरपॉवर येतात, इन्फ्लुएन्स होतो. पण तुम्ही तुमचा पर्पज जर ओळखला, व्हॉट यू अंडरस्टँड फ्रॉम यू, की तुम्ही तुमचा पर्पज ओळखा आणि देन सी द लाईफ, यू विल एन्जॉय आणि इट विल बी गुड. जसं आपण 3 Idiots मूवी मध्ये बघितलं की ऑल इज वेल, पण मनासारखं बोले ते छोटं. डोंट रन आफ्टर मनी, मनी विल रन आफ्टर यू इफ एट ऑल यू आर हॅपी, पीसफुल. आणि त्याच्याने बाकीचे गोष्टी कमी होतील, प्रॉब्लेम्स. जे काय चाललंय आता मी आणि जे समीरा याच्या समक्ष करतो, पुढे अजून पण घेऊन जायचं, पण जे काय आहे ते त्यांचंच कार्य पुढे घेऊन जायचं. सो नाईस, बिकॉज ऍट द एंड ऑफ द डे व्हॉट यू आर थिंकिंग, करेक्ट, की ऍज तुम्ही, मी, एव्हरी फॅमिली शुड बी हॅपी. आणि वेन द सोसायटी इज हॅपी, आपण वर्ल्ड इज हॅपी, ह्युमॅनिटी, ऍब्सोल्युटली एव्हरीबडी विल बी हॅपी. करेक्ट. ऍब्सोल्युटली. सो इट्स अ बिग मोठं कार्य आहे ऍक्च्युली. इट इज. कारण आणि आता ते क्लिअरली कळतं, कारण सर्व्हिसेसची नावं सगळे जे होते, आणि मी शंकर महाराजांना शंकर महाराज बोलवत नाही, आय कॉल हिम बॉस. बॉसच आहेत. सो आय सेड, आणि बॉस हॅज चेंज नेम्स ऑफ द सर्व्हिसेस, लाईक रिजुव्हिनेट टुडे इज नोन एज हृदयवाणी, राईट. देन स्वयं प्रोग्राम, जे काय आहे ते हृदयवाणीमध्येच क्लब केले गेले आहेत. जी गोष्ट साईबाबांनी जी केलेली, हिलिंग केलेली, दॅट सर्व्हिस इज नाव कॉल्ड एज आत्मन. सो आत्मनचं बेसिक काम आहे की माइंड बॉडी हिलिंग. सो फोकस इज मेनली इज टू realign your inner energy and restore your body's original healing capacity, but alongside your medication. I am not saying that Samaksh replaces फक्त याच्यावरती medicationच्या बरोबरच चालणार, कारण without medication होऊ शकणार नाही. This is just a complementary thing to help you heal and add on आहे. लवकर तुम्ही त्या गोष्टी लक्षाकडे पोहोचाल तुम्ही. माझा इकडे प्रश्न असा येतो की कॅन एनीवन ट्रान्सफॉर्म ऍट एनी स्टेज इन लाईफ? माणूस आयुष्यात कोणत्याही टप्प्यावर बदलू शकतो का? बिकॉज आता काही जण जे ऐकणारे असतील त्यांचं 50 वय असेल, 40 वय असेल, 30 असेल, लहान नाहीयेत. म्हणजे आपण श्री गणेश मग कधी सर एनी एज ग्रुप ट्रान्सफॉर्म. आय फाउंड माय पर्पज द एज ऑफ 40. आय स्टार्टेड समक्ष एज ऑफ 40. हा एक मोठा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. माझं तर असं म्हणणं आहे की याबरोबर जाता जाता एक बुक घेऊ शकले, तुमचे प्रश्न लिहा. काही काही गोष्टी असतील, हा एपिसोड पूर्ण बघितल्यानंतर सुद्धा तुम्ही तो एक्सरसाइज करू शकता. आपण काही प्रॅक्टिकल वरती पण आपण बोलणार आहोत, विचारणार आहोत, आणि तुम्हाला काय वाटतात ह्या गोष्टी ऍटलीस्ट तुम्ही लिहा आणि आम्हाला संपर्क करा. काही सर कुठल्याही वर्षी. इनफॅक्ट जर तुम्ही वाचलंही असेल, KFC चे जे फाउंडर होते, ऍट द एज ऑफ 70 येस KFC, राईट. सो नाईस. अशा गोष्टी सांगितल्या की अरे त्यांनी केलं, मग मी पण.
पण दुसरा, वाय डू पीपल फिअर फेल्युअर सो मच? लोक घाबरतात की लोक अपयशाला ना एवढं का घाबरतात, म्हणजे कारण काय असेल? कारण आय थिंक हे आपल्या लहानपणापासूनचं अपब्रिंगिंग, की चुकलास तर बघ, फेल झालास तर लोक क्या कहेंगे, अरे ती 4 लोक काय म्हणतील, ती अजून 4 आपण म्हणतो 4 लोक अजूनपर्यंत भेटलेली नाहीये. लोगों का कहना है, लोगों का कहना है, अरे कुछ लोग हैं भाई, कुछ वो तो कुछ लोग भी डर रहे हैं. कहेंगे, हा, वो तो लोगों का काम है काफी कहना. Absolutely. ते पण I think गाणं आवडतं, हो, ते absolutely. गाणं जस्ट म्हणा ना, गाता येत नाही मला. कुछ तो कुछ तो लोग कहेंगे, लोगों लोगों का का काम है कहना. छोडो बेकार की बातें. तशी गोष्ट. Absolutely. खूप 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 Absolutely. खरंच, म्हणजे या मोमेंटला नाही, ते नाही, गाणं. तेच आहे. ऍब्सोल्युटली. कारण आणि फिअर ऑफ फेलियर म्हणा, हे लहानपणापासूनच आहेत. कारण मी पण जे माझ्या आता सर्व्हिसेसच्या जरिये जे लोकांचं काम करतो, इट इज आय गेट देम टू फोकस ऑन द फाउंडेशन. आता फाउंडेशन हे जेनेटिक्स पण असतात, पण मी जेनेटिक्स मध्ये जात नाही, कारण आय एम नॉट अ मेडिकल प्रॅक्टिशनर. सो इट ऑल्सो कम्स फ्रॉम द मदर्स बूम. आईचे इमोशन्स तुमच्यात जातात, गर्भसंस्कारामध्ये पण आपण बोललोय. दुसरं, आपले अर्ली लाईफ एक्सपिरियन्सेस. लहानपणापासून आपल्याला वाटतं लहान मुलाला कळत नाही, पण कळतं. आजकालची मुलं बोल्ड आहेत, पण जेव्हा आपण लहान होतो, किंवा इव्हन मी पण जेव्हा लहान होतो, तर जे एक्सपिरियन्सेस आपले होते, आपले आई वडील म्हणा, फॅमिली म्हणा, फ्रेंड म्हणा, आपण जे बघतो फेल होणं म्हणजे बापरे, इट इज नॉट काहीतरी गुन्हा केला, फाशी लागल्यासारखी गोष्ट. ते काय परत उठलं की हो. आता मी माझं एक्झाम्पल सांगेन. फर्स्ट स्टँडर्ड मध्ये मला अजूनही आठवतं ते. आय वॉज अ स्टुडंट ऑफ सेंट मायकल स्कूल, कॉन्व्हेंट. फर्स्ट स्टँडर्ड पहिला आठवडा असणार, टीचरने एक प्रश्न विचारला. आई स्टूड अप, आई वॉज व्हेरी कॉन्फिडेंट. मी बोललो, टीचर मुझे इंग्लिश नहीं आती, क्या मैं हिंदी में बात कर सकता? क्या बात है. ती टीचर भडकली. हाऊ कॅन यू नॉट नो इंग्लिश, युअर अ स्टुडंट ऑफ कॉन्व्हेंट. शी कॉल्ड मी इन फ्रंट ऑफ एव्हरीवन. मला रुलरनी हातावरती मारलं आणि मला लाजवलं लोकांचं. आय क्राईड. दॅट वॉज द डे. मी माझ्या डोक्यात आयडिया भरली. आणि हे कसं होतं, की आय थिंक मी आता हल्लीच एक व्हिडिओ रिलीज केलेला वेगस नर्व बद्दल, जी ब्रेनशीच कनेक्टेड आहे. त्याला जस्ट इकडून जे सुरू होते, जी आपल्या हार्ट, आपल्या लंग्स आणि गटला कनेक्टेड असते. तर ब्रेन जे असतं, इट स्टोअर्स आर एक्सपिरियन्सेस, आणि ब्रेन ऑल्सो नॉट जस्ट द एक्सपिरियन्सेस बट ऑल्सो द फिलिंग. हो हो. सो त्यावेळी माझा एक्सपिरियन्स आणि फिलिंग जे स्टोअर झालं वॉज की, अगर अक्षय तुला कुठची गोष्ट नाही आली, सांगू नकोच येत नाही, तर लोक तुला मारतील. तर वेगस नर्वनी ती इम्प्रिंट झाली. ऍडल्टहुड पर्यंत ते होत गेलं. मी प्रश्न विचारायला घाबरायचो, टीचर्सना तरी विचारायचो, तेव्हा मग मला बोलायचे, व्हॉट वर यू डुईंग व्हेन आय वॉज टीचिंग यू? आय स्टॉप्ड आस्किंग क्वेश्चन्स. नेव्हर आस्क क्वेश्चन्स टू अथॉरिटी. आय स्टॉप्ड आस्किंग क्वेश्चन्स. ऍडल्टहुड मध्ये बॉसला प्रश्न विचारला नाही. ऍव्हरेज परफॉर्मर झालो का? कारण अरे प्रोजेक्ट तो समजवतो तो कळला नाही, प्रश्न विचारला तो बोलेल क्या क्या कर रहा था, सो रहा था. मग काय व्हायचं, रिझल्ट मी फेलच व्हायचो. सो आय वॉज ऍक्च्युअली पुशिंग मायसेल्फ टू फेल. का? कारण माझ्या डोक्यात बसलेला आय एम गुड फॉर नथिंग. ट्रू ट्रू. दगड आहेस, धिंड आहेस, ही सगळी लेबल्स मिळालेली. आणि लोकांचे मॅक्झिमम, इफ यू सी 100 आउट ऑफ 100, 70-80% का 90% पण पीपल पहिला बघितलं की, सॉरी विथ ड्यू रिस्पेक्ट परत मित्रांनो, Correct. पण मी एक ओपनली थॉट प्रोसेस, क्रिटिसाइज. ऍब्सोल्युट. इथे जाडा झाला रे तू. ऍब्सोल्युट. अरे काय हे, काय Seriously. करतोय, काहीतरी कर तू, Seriously. स्वतःवरती लक्ष. ऍब्सोल्युटली. आणि दॅट हर्ट्स, यु नो. ऍब्सोल्युट. कुणालाही क्रिटिसिझम आवडत नाही. Correct. आपण जसं ऐकतो की Correct. ऍप्रिसिएशन करा. Correct. जसं आपण म्हणतो की देवाला सुद्धा स्तुती आवडते, म्हणून आरत्या करतो आपण. करेक्ट. ऍब्सोल्युटली. दॅट्स अ गुड वन. खरंच, Right. म्हणजे मी हे कुणीतरी सांगितलेलं आणि मी एकदम ठामपणे सकाळ दुपार दर गुरुवारी आरती करा, गुरूंची आरती. Absolutely. अरे म्हणजे देवाला पण, आणि आरतीमध्ये आहे काय, Correct. त्यांची स्तुती. ऍब्सोल्युटली. ऍब्सोल्युटली. मग देवाला जर स्तुती लागते, आपण तर ह्युमन. ऍब्सोल्युटली. तर या पॉडकास्टच्या माध्यमातून डेफिनेटली, म्हणजे व्हॉट यू हॅव सेड इज ऍब्सोल्युटली आय ओपनर, की आपण लहानपणापासून पुढे काय काय बोललेले असतील ते आपण आपल्या ते आपण रजिस्टर करतो आणि आपण तेच ऍक्सेप्ट करतो. सो ऍडल्टहुड मध्ये पण तेच झालं. इट इज ओनली वेन आय स्टार्टेड वर्किंग ऑन मायसेल्फ डिड आय रिअलाइज दॅट त्या काळात, इफ आय गो बॅक इन टाइम, व्हॉट आय कुड हॅव डन इज, सॉरी येत नाही, घरी घेऊन आईबाबांची बोललो असतो, वाईट वाटलं, हे झालं, इंग्लिशवरती अभ्यास केला असता, इंग्लिश बोलायला लागलो असतं. ती गोष्ट वेगळी, की शाळेमध्ये इंग्लिशच हा एक सब्जेक्ट होता ज्याच्यात मला सगळ्यात जास्ती मार्क मिळायचे. क्या बात आहे. सो कुठे ना कुठेतरी ते केलं, पण तरी ती भीती होती. पण दॅट स्टेट दॅट आय एम नॉट गुड इनफ. ते लोक मला मारणार. सो तिकडून मग तो स्टेज फिअर आला. या मोमेंटला मी सांगू शकतो पॉडकास्ट वरती, मला स्वतःला इंग्लिशची भीती होती. ओके. मी एफॅक इंग्लिश स्कूल चेंबूरला शाळा होती, कॉन्व्हेंट नव्हती, पण इंग्लिश हायस्कूलमध्ये आम्ही तिघही भाऊ बहिणी होतो, मी लहान सगळ्यात. आणि मला 8वी पर्यंत पण म्हटलं तरी ना इंग्लिश बोलायला घाबरायचो. लहानपणी तर असं होतं की 3री पर्यंत वगैरे मला जर वॉशरूमला पण जायचं असेल, की जरा टीचरला सांगणं, म्हणजे हा कॉन्सेप्ट काय असेल, खेळण्यामध्ये नंबर 1 होतो, ऍब्सोल्युटली. अभ्यासामध्ये 0, पण आज दुनियावर बुक लिहितो. ऍब्सोल्युटली. सो व्हॉट यू सेड इज ऍब्सोल्युटली राईट. आपण आपल्याला, आणि मला इन्फेरिटी वाटत होतं ते तसंच होतं ते. आणि देन आय रिअलाइज की अरे
फेलियरला आपल्याला घाबरायचं नाही. आणि आय थिंक समथिंग आय वुड वॉन्ट टू टेल द पेरेंट्स अँड द टीचर्स ऑल्सो प्लीज is that allow your students to make mistakes, allow your children to make mistakes, allow your children to fail. आणि फेल झाल्यावरती विचारा, फेल होणं म्हणजे नुसतं मार्कांनी नव्हे, पण याचा अर्थ असा नाही स्टुडंट्स की फेल होत राहायचं, चुका करत राहायचं. व्हॉट इट मीन्स इज वेन यू आर मेकिंग अ मिस्टेक, when you have say not been successful at a particular project, this even applies to corporate working professionals. It is okay to make mistakes, it is okay to fail, but what is not okay is to keep criticizing yourself, right? Understand why you made that mistake, understand why you failed. आता माझे जे एक्स बॉस होते अनुराग, त्यांनी एक गोष्ट मला नेहमी सांगितलेली की आपण जेव्हा चुकतो तेव्हा आपण शोधतो, जेव्हा आपण फेल होतो तेव्हा शोधतो का झालं. तर एकदा आय रिमेंबर्ड, आय थिंक एक मोठी डील मी क्रॅक केलेली आणि आय थिंक द क्लायंट वॉज व्हेरी हॅपी. He said, कैसे हुआ यार, क्या किया तू? I don't know. What do you mean? सो के काम कर रहा था क्या? But I don't know. The next 1 hour I want a report. What did you do? How did it go well? He said, ऐसा कौन करता है? I said, exactly. Had you lost the client, I would have probably asked you, right, to create a report, and you would have probably created a report. Every time you do something good, I want you to have a report. So that changed my perspective. He also let me fail. He let me make mistakes. Of course, ओरडायची ती गोष्ट वेगळी, बॉसच होता. But he did not make me feel guilty. सो तसंच जेव्हा आपण काही कुठची चांगली गोष्ट केली तर लेट्स अंडरस्टँड व्हॉट डिड वी डू वेल. आणि ते कसं होणार इफ यू कम्प्लिटली फोकस्ड की यू डुईंग दिस, यू नो व्हॉट कॅन गो रॉंग. आणि ज्यांची दुसरी भीती असते की वी आर ट्राईंग टू कंट्रोल थिंग्स दॅट आर बियॉन्ड आवर कंट्रोल. एक्झॅक्टली लाईक परफॉर्मन्स करतोय, मला परफॉर्मन्स अप्रिझल मिळेल की नाही याची विचार करून जर तुम्ही परफॉर्म कराल तर तुम्हाला फिअर येणारच, कारण तुमचं लक्ष आहे इन्क्रीमेंट घेण्याकडे. पण बघितलं ते व्हॉट यू आर सेइंग ना, इट्स ऑल इंटर रिलेटेड. ते गीतेमध्ये सांगितलं तसं की तुम्ही तुमचं काम करा, रिझल्ट फल की चिंता मत करा. म्हणजे एव्हरीथिंग वी नो, पण आपण ऍक्च्युअल लाईफ मध्ये कोणी सांगितल्याशिवाय आणि युअर ऍट द राईट सीट की लोकांना आता पाहिजे, ऐकायला पाहिजे. ह्या वेळेला मला विचारायचं आहे की हाऊ कॅन वी कंट्रोल द इमोशन्स इन टफ टाइम. राईट, करेक्ट. प्रत्येकाच्या लाईफमध्ये सगळं, लाईफ इज नॉट ऑल यू कॅन से बेड ऑफ रोजेस. करेक्ट, ऍब्सोल्युटली. काटे पण आहेत ऍब्सोल्युटली. आणि किती लोक त्या त्रासामध्ये चालले. तर ह्या टफ टाइम मध्ये आपल्याला इमोशन्सला कसं कंट्रोल करता येईल? म्हणजे आय थिंक मी तर म्हणतो, मी नेहमी माझ्या सेशनमध्ये पण सांगतो की डोंट कंट्रोल इमोशन्स, कंट्रोल इंटेन्सिटी ऑफ इमोशन्स. याचा अर्थ काय आहे की रागाला कंट्रोल केलं तर तुम्ही आत टाकलं तुमच्या लिव्हरवरती पडतो प्रेशर. सो अँगर म्हणजे डीप अँगर म्हणजे नुकतं चिडचिड नाही, पण अँगर म्हणा, फ्रस्ट्रेशन म्हणा, इरिटेबिलिटी म्हणा, रेज म्हणा, ह्याचा असर लिव्हरवरती पडतो. सो लिव्हर इश्यूज इज इक्वल टू अँगर, अँगर इज इक्वल टू लिव्हर इश्यू. हो. सो राग आला तर सगळ्यात पहिलं बघणं की बिकमिंग अवेअर दॅट यू आर फिलिंग अँग्री. आपल्याला राग कधी येतो जेव्हा आपल्याला गोष्टी आपल्या मनासारख्या होत नाहीत, लोक आपल्याला काहीतरी बोलतात, तुम्ही कुठची गोष्टीवरती काम करतात, अरे ह्या माणसाला कळत का नाहीये, तर तेव्हा ते फ्रस्ट्रेशन येतं. सो जेव्हा येतं तेव्हा स्टॉप करू नका, जाऊन बोला अरे बाबा काय चाललंय, कळत नाहीये का, थांब जरा. सो एक्सप्रेसिंग दॅट. आणि कधी आपल्या कंट्रोलमध्ये आपण राहायला पाहिजे. ऍब्सोल्युटली. आणि प्रश्न दॅट कॅन अवेअरनेस इज द मोस्ट इम्पॉर्टंट. मला राग येतो हे पण कळलं पाहिजे. कधी ते कळलं नाही, कारण आपण कधी कधी चिडून जातो. आता देस वन थिंग, माझी बायको जर ती ऐकणारच आहे, ती बोलेलच, ट्रॅफिक एक सिच्युएशन आहे जिकडे मी अजूनपर्यंत शिकलेलो नाहीये, तर ते आलं की मध्ये होतच. तर तुम्हाला नेहमी लक्षात करते, लोकांना जे शिकवतोस ना जरा स्वतः पालन कर त्याचं. घरोघरी मी पण गाडी चालवताना माझी 12 गाडी चालवत मी म्हणजे ऑनस्क्रीन बोलतोय, मी किती मोठ्या म्हणजे सगळं माझं शिक्षण बाजूला राहतं असं वाटतं. बिकॉज तो पेशन्स नाही, म्हणजे व्हॉट यू सेड इज स्ट्रेस मॅनेजमेंट सगळं शिकलं, लोकांना शिकवलं, बुक लिहिल्या, पण तरी सुद्धा वेन यू ऍक्च्युअली ऑन द रोड समटाइम्स, नॉट ऑलवेज, आपल्याला कुठेतरी पोहोचायचं असेल तर वाढलेलं आहे. सो बिकॉज ऑफ दिस ट्रॅफिक ऑल्सो पीपल आर गेटिंग फ्रस्ट्रेटेड. तर त्या ट्रॅफिक मध्ये असताना माझ्या बायकोनी आठवण करून दिली, कारण त्याच दिवशी सेशन मध्ये मी बोललेलो की डोंट फोकस, डोंट कंट्रोल थिंग्स बियॉन्ड युअर कंट्रोल. अरे हो, पण आता काय करू, पण मी पण म्हणतो ना की डोंट कंट्रोल युअर इमोशन. हा, मग खिडकी खालती कर, त्या माणसाला सुनो, मला कशाला ऐकवतोय. सो आय थिंक सो दॅट इज व्हॉट इट इज. सो आय थिंक ब्रिंगिंग दॅट अवेअरनेस. We are enjoying this session. Yes, absolutely. Selling in same boat. Everybody, audience पण जे बघतायत त्यांना या सगळ्या गोष्टी येणार. So this thing it is bringing in that awareness. आणि so I'm going to give you a simple tip is it's called as a triangle of AAA. Okay. Triangle of AAA. The first A is awareness. So awareness आणणं की राग असो, भीती असो, द्वेष असो किंवा काही असो. फर्स्ट स्टेप इज अवेअरनेस. सेकंड इज एक्सेप्टन्स. आता एक्सेप्टन्स म्हणजे तुम्ही जर एक्सेप्ट कराल की मी चिडखोरच आहे, ते एक्सेप्टन्स येणं कठीण आहे.
पण एक्सेप्ट करा की हो बाबा मला राग आला, एक्सेप्ट करा मला भीती वाटली, एक्सेप्ट करा मला एन्झायटी आली. तुम्हाला जबरदस्ती नाहीये, पण अवेअरनेस आणा. फक्त अवेअरनेस आणला तरी चालेल, तुम्हालाच कळणार नाही तुम्ही कधी आणला. आणि प्रत्येक इमोशनच्या मागे एक मेसेज असतो. लाईक एंगरचा मेसेज काय आहे? एंगरचा मेसेज आहे की टेक रिस्पॉन्सिबिलिटी, टेक चार्ज ऑफ द सिच्युएशन. तर गाडी चालवताना आपण चिडतो, आपल्या हातात काय आहे? गाडी चालवणं आहे. सो टेक चार्ज ना, तुम्ही बरोबर चालवा. बरोबर. बाजू तर चालवत नाहीये बरोबर, हो, पण तुम्ही चालवा. सो दॅट इज व्हॉट इट इज. भीती वाटली, भीतीचा मेसेज आहे बिलीव्ह इन युअर सेल्फ, हॅव फेथ. सो एव्हरी इमोशन हॅज अ अदर साइड टू इट. सो अँगरचा दुसरा साइड आहे विजडम. सो अँगरमुळे इट इफेक्ट्स द लिव्हर. लिव्हर डायरेक्टली Absolutely, समथिंग, बिकॉज आपण सगळे It is, it is. इमोशन्सवरती आता working. ऑब्विसली इमोशन हार्टवरती पण येणारच, पण मेन लिव्हर आहे, Main. हार्ट आहे. आपलं मान म्हणा, पाठ म्हणा आहे, कारण ते पकडून ठेवतो आपण. दात हे पण जे फिस्ट राग. करतो, राग बॉडीवरती होतं. कारण इफ यू हॅव टू कम्पेअर माइंड अँड बॉडी, इट्स लाईक हजबंड अँड वाईफ. आता वाईफ कोण, हजबंड कोण, ते मी बोलणार नाही. Yes. तर माइंड जर समजा माइंड चिंता करते, माइंड चिडचिड करते, तर त्याचा असर शरीरावरती राहणार. राईट, इट्स द सेम थिंग. सो वॉट एव्हर, आणि मोस्ट ऑफ द एलिमेंट्स दॅट वी हॅव आर अ रिझल्ट ऑफ आर थॉट्स, आर रिझल्ट ऑफ आर फिलिंग्स, सप्रेस्ड फिलिंग्स. म्हणून इमोशन्स, मी नेहमीच म्हणतो इमोशनल फिटनेस का इम्पॉर्टंट आहे? कारण इमोशनल फिटनेसच्या जरिये आपण आपली स्पिरिच्युअल, मेंटल आणि फिजिकल वेलबिंग मॅनेज करू शकतो कम्प्लीट अलाइनमेंटमध्ये. कारण एव्हरीथिंग इज कनेक्टेड. लाईक आय हॅव नोन पीपल हु आर सो फिजिकली फिट बट इमोशनली डाऊन आहेत. True. राईट, आता मी सगळीकडे बघतो, पेपरमध्ये पण आपण वाचतो की हार्टवरती लोक बोलतात, कार्डियाक अरेस्ट येत आहेत, सगळं येत आहेत, बट नोबडी इज टॉकिंग अबाउट इमोशन्स. एव्हरीबडी इज टॉकिंग अबाउट, अरे हे औषध घेतलं पाहिजे डॉक्टर, हो केलं पाहिजे, यू नीड टू गो टू द कार्डिओलॉजिस्ट, मेन कारण वाय कार्डियाक काय म्हणतात ते सर्जन लागणार तुम्हाला, बायपास करायला लागणार. पण त्या गोष्टीपासून स्वतःला वाचवण्याचं काम म्हणजे काय? इमोशन, स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःच्या इमोशन्सकडे लक्ष द्या. बरोबर. सो म्हणून माय समक्षच्या जरी आम्ही तेच करतोय की बेसिकली डॉक्टर्स आहेत, जा डॉक्टरकडे, मी थांबवत नाहीये, तुम्हाला गेलंच पाहिजे, औषधं घ्या, पण त्याच्याबरोबर स्वतःच्या आत काय चाललंय ते बघा. कोर प्रॉब्लेम किंवा कोर चॅलेंजचा आता प्रॉब्लेम. फिअर म्हणा, फिअर आणि किडनीचं डीप कनेक्शन आहे. किडनीमध्येच ते असतं, तुमचं क्लेन्झिंग पण आहे. आणि भीती का? कारण किडनीच्या वरती मेडिकल स्टुडंट नाहीये मी, ॲड्रेनालिन ग्लँड त्याच्याच वरती असतं. सो जेव्हा पण आपण उथलपुथल होते, सगळ्यात पहिलं आपलं ॲड्रेनालिन सुरू होतं. सो जर ते सतत बॉडी इज इन दॅट स्टेट, आपले कॉर्टिझॉल म्हणा, ॲड्रेनालिन म्हणा, छोट्याशा ह्याच्यात असेल तर हरकत नाही, एक्साइटमेंट आहे, व्हेरी गुड, बट कन्सिस्टंटली कॉन्स्टंटली आपण त्याच्यात असेल तर ते एलिमेंट्स होणारच. बीपी प्रॉब्लेम, फिअर तिकडे आहे. तर फिअर इज आस्किंग यू टू बिलीव्ह इन युअर सेल्फ, फेथ. ओके, सो फिअरची दुसरी बाजू आहे फेथ. अँगर इज विजडम. विजडम का? कारण ज्यावेळी तुम्हाला कळायला लागतं की अँगरच्या खालती पण लेअर आहे. तुम्ही, आपल्याला दिसतं अँगर आहे, पण अँगरच्या खालती काय आहे? तुमचं दडलेलं कुठचं तरी दुःख आहे, तुमचे दडलेले एक्सपेक्टेशन्स आहेत. राईट, तर ते बघा. आणि ते अँगर आहे का? नुसतं म्हणून चालणार नाही. हा खूप चिडचिड करतो, हा खूप रागवतो, मला खूप राग येतो. का राग येतो? आणि राग म्हणजे काय? ब्रेक इट डाऊन. इज इट इरिटेबिलिटी? इज इट फ्रस्ट्रेशन? पुस्तक जर तुम्ही आता जर बुक लिहिलंय तर हे काही नोट करा आणि तुम्ही स्वतःला ह्याच्यानी पण डिस्कवर करू शकता. ऍब्सोल्युटली. सो राग तुम्ही म्हणतात, राग काय? इज इट इरिटेशन? इज इट फ्रस्ट्रेशन? इज इट रेज? काय? इज इट वेंजफुल? काय रिवेंजफुल असं वाटतं? काय हेवा वाटतो, जेलसी वाटते, की नुसतं तुम्हाला दुःख होतंय, तुम्हाला रडावंसं वाटतंय? काय वाटतंय? इव्हन लोक म्हणतो आय फिलिंग स्ट्रेस म्हणजे काय बाबा? कुठचा स्ट्रेस आहे? पैशाचा, रिलेशनशिपचा, बरोबर, की फ्युचरचा, मुलांचा, कुठचा चिंता आहे? आता काय लोक असतात जे मॅरिड आहेत, आम्हाला मुलं नाही होत, वी आर एव्हरीथिंग नॉर्मल आहे, ती चिंता करत बसतात. तुमच्या हातात आहे नाहीये. बिलीव्ह इन युअर सेल्फ ना. इफ डॉक्टर हॅज सेड सगळं बरोबर आहे, ईश्वराने सांगितलंय, म्हणजे विश्वास ठेवा, होणार, तो होणार. श्रद्धा सबुरी, ते आतल्या आत तुम्ही ठेवा. बिकॉज इट्स नॉट जस्ट अबाउट काय म्हणतात ते काय प्रोक्रिएशन म्हणतो आपण. बरोबर. तुम्हाला इट्स नॉट जस्ट फिजिकल आहे, इट्स ऑल्सो स्पिरिच्युअल, इट्स ऑल्सो इमोशनल, इट्स ऑल्सो मेंटल. कारण हे नेहमी मी म्हणतो, जे पेरेंट्स जे मुलांचं ट्राय करतायत त्यांनी सगळ्यात पहिलं त्यांचं इमोशन्स आणि मेंटलवरती काम करणं गरजेचं आहे. कारण इफ यू आर डुईंग इट विथ फिअर, इफ यू आर डुईंग इट विथ अ लॉट ऑफ कॉम्पिटिशन ऑर सोशल स्टेटस, हे सेम ऊर्जा, इमोशन्स विल गेट ट्रान्सफॉर्म इन टू द बेबी. जाणार. आणि तेच खूप आहे, महत्वाची गोष्ट आहे. हो, आणि आजकाल पण बघतो की मुलं एकदम फटकल झालीत. का झालीत? कारण हे आई वडिलांचे जे सप्रेस्ड इमोशन्स असतात ते तिथे येणार. आणि नवीन जनरेशन ते बोलणारच, त्यांना शिकवणं आपलं काम, पण बोलणार ते.
दे विल आस्क क्वेश्चन बिकॉज यू डिड नॉट आस्क, सो युअर चाइल्ड इज आस्किंग. एक्झॅक्टली म्हणजे त्या प्रेग्नन्सीमध्ये पण म्हणा बरोबर. जे असतील त्यावेळेला जे इमोशन्स मधून बरोबर. जातात बरोबर. त्या 9 महिन्यामध्ये किंवा फ्रॉम कन्सिव्हिंग ऑनवर्ड्स बरोबर. पण विचार जर केला Correct. तर हाऊ यू आर कमिंग टुगेदर, Absolutely. त्या पार्टनर विषयी काय मत Correct. आहे तुमचं, Absolutely. तुमचे विचार काय, ऍज यू सेड राईटली Right. की फर्स्ट बेबी सेकंड बेबी का काय असेल, Absolutely. आणि स्ट्रेस मध्ये Stress मध्ये. ऑफिसचा स्ट्रेस, लाईफचा स्ट्रेस, रिलेशनचा स्ट्रेस, Right. पैशाचा Correct. स्ट्रेस, Correct. आणि देन दिस हॅपन्स. Happens. Absolutely. सो इट इज गेटिंग ट्रान्सफॉर्म इन टू अ प्रॉब्लेम चाइल्ड. Correct, correct. And it's, I think, आपण थोडं digress झालो from your question, but going back to that question, how to control emotion during tough times? I think don't control the emotions. Focus on your feeling. काय फील होत आहे ते accept करा. बरोबर. Tough situation could be losing a job, could be losing a loved one. ग्रीफ आलं तर कोण गेलं तर आपण रडत नाही. रडा ना, रडायला द्या. पण जास्ती रडत बसू नका, कारण त्याच्याने अजून प्रॉब्लेम होईल. कारण आपण जर ग्रीफ आतल्यात ठेवलं तर त्याचा इफेक्ट होणार तुमच्या लंग्सवर. हो. आणि दुसरं एक, हे सगळ्यात स्वतःवरचा विश्वास तर पाहिजेच, कारण माझे गुरु नेहमीच म्हणतात, म्हणजे बॉस शंकर महाराजांचा शब्द आहे, विश्वास या शब्दामध्ये श्वास आहे. क्या बात आहे. आणि आपण म्हणतो विश्वास. सुंदर. आणि ते नेहमी म्हणतात विश्वास या शब्दातच श्वास आहे, विश्वास नाही तर जीवन जगण्यात तथ्य नाही. क्या बात. आणि इंग्लिशमध्ये पण आहे ब्रीदिंग इज बिलिव्हिंग. आणि विच इज ट्रू. इफ यू इमॅजिन वेन एव्हर यू गेटिंग अँग्री, आपलं ब्रीदिंग वर खाली होतं. एन्झायटी, ब्रीदिंग वर खाली होतं. आपण खुश आहोत, आपलं ब्रीदिंग नॉर्मल आहे. राईट. झोप का डिस्टर्ब होते, कारण आपलं माइंड डिस्टर्ब आहे. बरोबर. द बॉडी इज नॉट ऍट रेस्ट. ट्रू. नाउ वेन यू फील फीवर आपल्याला परत येतो, विच मीन्स इट्स अ बॉडी साइन. बॉडी इज आस्किंग यू टेक केअर ऑफ युअर बॉडी. सुंदर. टेक जस्ट रेस्ट. सो टफ सिच्युएशन मध्ये इमोशन्स कंट्रोल करू नका. Accept what you're going through. Don't consider it as a challenge. Don't consider it, now you may see easier said than done. नाही, मी पण स्वतः ते करतो. I've also gone through a lot of tough situations. आता एक्झाम्पल देणं झालं तर गेल्या महिन्यातच माझे सासरे ऍडमिट झाले. बायपास झाली त्यांची. तो बायपास चालू असताना समीरा आली नाही, तिला हॉस्पिटलची भीती वाटते, तर ती घरी होती. पण मी खालती त्यांच्या गाडीत, त्यांचे ड्रायव्हर होते, त्यांच्याबरोबर बसलेलो. वरती माझा मेवणा, त्याची बायको आणि सासू होते वरती. एन्झायटी होती का मला? हो, होती ना. पण मी सतत स्वतःला लक्षात आणून देत होतो, माझ्या हातात काय आहे, मी डॉक्टर आहे का? नाही. ईश्वरांनी सांगितलं सगळं बरोबर होणार तर होणार. डॉक्टरनी सांगितलं बरोबर होणार. 6 ते 8 तास ती सर्जरी चालली. ही वॉज बॅक ऑन ट्रॅक. ते झाल्यानंतर मग मन आपल्याला परत, अरे आता नॉर्मल राहणार, कारण डॉक्टर बोलले ऑब्झर्वेशन. अरे बापरे. मग एन्झायटी आल्यावर मी स्वतःलाच परत सांगितलं, माझ्या हातात काय आहे, काही नाही. जस्ट बिंग देअर विथ हिम. व्हेरी नाईस. राईट. सो इट इज देअर. सो यू जस्ट हॅव टू गो विथ द Flow. flow and have to believe that this too shall pass. That's the right word. But what is the biggest emotional block you help people overcome? म्हणजे कोणती सर्वात मोठी भावनिक अडचण तुम्ही लोकांना पार करायला मदत करता? I think one most emotional block is I am not good enough. ज्याला आता लोक इम्पोस्टर सिंड्रोम म्हणतात, या किंवा फिअर ऑफ फेलियर जे आपण बोललो. सो इट इज आय एम नॉट गुड इनफ. दॅट इज व्हेरी बिग. इट इज अ बिग 85%. जसं मी मगाशी बोललो, 85% ऑफ द पीपल ग्लोबली आर सफरिंग फ्रॉम दिस. प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की मी कुठेतरी बरोबर नाही. आणि ते काय, ते आपण जसं म्हटलं की गोइंग बॅक युअर अर्ली लाईफ एक्सपिरियन्सेस क्रिएट बिलीफ्स. बरोबर. हे आपले बिलीफ बनतात की आय एम नॉट गुड इनफ. का होतो? कारण आपण काय ते करतोय. आता माझ्या टीचरनी मला सांगितलं इंग्लिश येत नाही म्हणजे काय, मारलं. राईट. म्हणजे तू गाढव आहेस. माझी ट्युशन टीचर पण बोलायची, तुला काय शिकवून ना, तू गाढव आहेस, तू काही शिकणार नाही. तू. आणि माझे मित्र पण बोलत बसायचे. मी जॅपनीज जेव्हा शिकलो, आय वॉज एक्साइटेड, आय सेड मी जॅपनीज सीखने जा रहा हूं. एका मित्राच्या भावानी सांगितलं, तू क्यों सीख रहा है, तू जिंदगी में कुछ नहीं बनेगा, तेरे को कोई जॉब भी नहीं देगा. ते माझ्या डोक्यात राहिलं. तर जेव्हा आपण, आणि मन जे असतं किंवा ब्रेन जे असतं ते स्पॉन्ज असतं, ते खेचून घेतं. मग आपण चांगल्या गोष्टी का नाही स्पॉन्ज हे करत? कारण आपल्याला लहानपणापासून आपल्याला शिकवलंच नाही गेलं की भीती आली तर कसं वाटायचं, राग आला तर कसं एक्सप्रेस करायचं. बरोबर. सो दॅट इज व्हॉट इज इम्पॉर्टंट, की स्वतःच्या इमोशन्सकडे बघणं हे गरजेचं आहे. कारण दॅट यू डू ऍब्सोल्युटली. सो वन अंडरस्टँड हिमसेल्फ. आणि ही जी डाऊन फिलिंग आहे त्याच्यावरती जास्ती इमोशनल फिलिंग्स. तर तुमचं इमोशन म्हणजे जर म्हटलं तर मी लोकांना तेच म्हणतो की बाबा, आता फिलिंग काय काय लोक असतात जे आता येतात की जॉब आहे पण मला चिंता आहे, मला जॉबवरनं काढलं तर. फिअर आहे प्रत्येक. दुसरी आहे, माझा जॉब चांगला आहे, माय मॅनेजर इज हॅपी, 8 तासापैकी माझ्याकडे फक्त 3 तास काम आहे.
मग कंपनी इज हॅपी विथ यू नो. सो नाही, बॉसने सांगितलं काम येणार तेव्हा होणार, पण ती चिंता सतत राहते. So I'm not good सगळ्यांना enough. सगळ्यांना चिंता. Exactly. जसं आता आपण म्हटलं की चला मी आता एका ठिकाणी जातो तिथे पार्किंग मिळेल का, Absolutely, absolutely, ही चिंता. absolutely, पार्किंग मिळालं तर ती गाडी सेफ राहील का, ती सेफ राहिली तर आणखीन काहीतरी absolutely, absolutely. इट्स अ It's a given. Yeah, yeah, yeah. चिंता नाही चिंता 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 समान आहे. Absolutely, absolutely. So I think लोकांना मी तेच मदत करतो की फर्स्ट There is no influence. आणि दुसरं म्हणजे नरेटिव्ह काय आहे. आता जर आय एम नॉट गुड इनफ इज अ नरेटिव्ह, हे बिलीफ पण आहे, बरोबर. पण नरेटिव्ह पण तुमची ही बनते की आय एम इंडिसायसिव्ह, आय एम गुड फॉर नथिंग, पीपल आर नॉट गोइंग टू लिसन टू मी, मी का बोलू, राईट. पण अम्बिशन असते, मुझे वो प्रमोशन चाहिए, पण प्रमोशनसाठी तुम्ही मेहनत करताय, पण मेहनत खरोखर करताय का, तुम्ही स्वतःला खालती पाडताय. बरोबर तर बरोबर. मी लोकांना तेच बघतो की लुक विदिन, फोकस ऑन व्हॉट यू वॉन्ट टू डू. Absolutely, absolutely. और वो प्रमोशन मिले नहीं मिले वो आपके हाथ में नहीं, बट आपके हाथ में क्या है कि बिलीविंग इन युअर सेल्फ. आणि मग मी माझं एक्झाम्पल पण देतो की फ्रॉम अ सिच्युएशन वेअर रिव्ह्यू मिटिंगची भीती असायची टू अ सिच्युएशन वेअर बॉस आय गॉट नथिंग टू डिस्कस, आय गॉट XYZ थिंग्स टू डू. फार 4 डिफरंट फंक्शन होतो. मग मला प्रोजेक्ट लीड बनवलं, जिकडे ऑफिस आम्ही विकत घेतलं, तर सांगितलं की यू लीड द प्रोजेक्ट विथ द आर्किटेक्ट. सो मी होतो, अजून एक होता, आणि ऑब्वियसली आय वॉज रिपोर्टिंग इन टू द फॉर दॅट पर्टिक्युलर प्रोजेक्ट, कारण CFO वॉज द लीड, पैसे ते देणारे होते. राईट राईट. सो त्यांना हे होतं, बट आय हॅड अ टीम विथ मी. सो त्यावेळी पण मी माझ्या बॉसकडे गेलो, मी बोललो बघा माझ्याकडे लर्निंग अँड डेव्हलपमेंट आहे, माझ्याकडे हे पीपल ऑपरेशन्स आहे, माझ्याकडे IT दिलंय आणि बिझनेस पार्टनरिंग आहे, सगळंच नाही करू शकत, हे मला बाजूला ठेवायला लागेल, मी ह्या प्रोजेक्टमध्ये जात नाही, तू प्रोजेक्टमध्ये पाहिजे. मी बोललो मग मला हे 2 गोष्टींची मदत पाहिजे, दिलं. हे 2-4 महिने याच्यावरती फोकस करू नको. तर जेव्हा तुम्ही स्वतःला ओळखता, जेव्हा वेन यू स्टार्ट बिलिव्हिंग दॅट यू आर केपेबल, यू स्टार्ट स्पीकिंग अप, यू स्टार्ट शेअरिंग व्हॉट यू कॅन अँड यू कॅनॉट डू. आणि लोकांची थिंकिंग दुसरी ही जी असते ना, की मला सगळं येतं, हे पण चुकीचं आहे. एक्झॅक्टली. मला काही येत नाही, हे पण चुकीचं आहे. सो इट इज, येतं तर सांगा येतं, नाही येतं तर सांगा येत नाही. ट्रुथफुल टू Absolutely. आणि एन्झायटी मी म्हणतो की माझ्या एक्सपिरियन्सनी पण मी शिकलोय, लोकांबरोबर पण काम करून हे शिकलोय की एन्झायटी इज अ रिझल्ट ऑफ अस नॉट बिंग अवर ऑथेंटिक सेल्फ. एक्झॅक्टली. कारण जर आपल्याला कोण सांगता हे बघा असं बोलू नको, True. बरोबर बोलतं, ती एन्झायटी राहते. मी जर असं बोललो तर त्यापेक्षा बोला ना, काय त्याच्यात. Absolutely. हाऊ डू यू हेल्प समवन रिराईट देअर लाईफ स्टोरी? म्हणजे तुम्ही आता एवढे सेशन्स घेता आणि यू हॅव बीन डुईंग आणि सो मेनी सेशन्स, वर्कशॉप्स आणि असे चालले. Right. सो एखाद्या आयुष्याची गोष्ट पुन्हा लिहायला तुम्ही कशी मदत करता कोणाला? करेक्ट. तर हृदयवाणीच्या थ्रू आता जर मी काय करतो की पहिल्यांदा लोकांना एक डिस्कव्हरी कॉल होतो, जिकडे लोक येऊन भेटतात आणि काय इश्यूज आहे, काय चॅलेंजेस आहे ते सांगतात. त्याच्यानंतर एक प्लॅन बनवला जातो, एक लाईक अ माइलस्टोन मॅप, की कुठे अडकलेलो आहोत. आणि कहाणीमध्ये जसं मी म्हटलंय की कहाणीचे पार्ट्स म्हणजे सगळ्यात पहिले आहे आर अर्ली फाउंडेशन्स. सो सगळ्यात पहिले मी लोकांना तेच बघायला, आणि जास्ती डीपमध्ये जायला सांगत नाही मी, कारण आय एम नॉट अ सायकोथेरपिस्ट, बट इट्स काइंड ऑफ अ टॉक थेरपी, जिकडे मी लोकांना सांगतो की फोकस ऑन युअर लिमिटिंग बिलीफ्स, कारण आपल्या अर्ली लाईफ एक्सपिरियन्सेसनीच बिलीफ्स बनतात. बरोबर. राईट. कारण आपले परसेप्शन बनतं. परसेप्शन म्हणजे काय, लाईफ कठीण आहे, कोण बोला, बरोबर. लाईफ कठीण आहे कोण, हे जर डोक्यात घेऊन गेलो तर हो लाईफ कठीण आहे, पण जर ठेवलं तर यार लाईफ इज इझी आहे. सो दॅट इज ऑल्सो पॉसिबल. देन बेस्ड ऑन दीज बिलीफ्सच आपले थॉट्स, इमोशन्स बनतात. तर मग लोकांना मग त्यांचे थॉट पॅटर्न्स आणि इमोशनल पॅटर्न्स काय आहेत ते मी सांगण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यानंतर ते नरेटिव्ह काय घेऊन चाललेत, कारण मेन आपली स्टोरी नरेटिव्ह वरतीच बेस्ड असते. नरेटिव्ह काय आहे तुमचं, तर काय काय लोकांचं नरेटिव्ह असतं आय एम नॉट गुड इनफ, काय कायचं असतं की पीपल डोंट वॉन्ट टू लिसन टू मी, और यू नो मैं कुछ भी बोलूं लोग तो मुझे नीचे ही गिराएंगे, पीपल विल क्रिटिसाइज मी. सो दॅट हॅज कम फ्रॉम युअर बिलीफ. सो चेंज युअर बिलीफ. नरेटिव्ह चेंज झाली तर आयडेंटिटी ऑटोमॅटिकली चेंज होणार. आणि काय दिसतं ते बिहेवियर. आणि हे मी करतो, माझा एक फ्रेमवर्क आहे. सो आय डू इट थ्रू द जीवा पल्स फ्रेमवर्क. राईट. नाउ व्हॉट इज जीवा पल्स? जीवा इज जीवन, पल्स इज युअर पल्स, राईट. एनर्जी, ऊर्जा ज्याला म्हणतो. ओके. सो त्याची सुरुवात पण आता मॅस्लोच्या थिअरीमध्ये पण आपण खालती बघतो की राईट, फूड वेगवेगळे स्टेप्स सगळे आहे. तर ह्याच्यात पण सगळ्यात पहिलं जे आहे दॅट इज युअर अर्ली लाईफ एक्सपिरियन्स. ओके. अर्ली लाईफ एक्सपिरियन्सच्या वरती येतं तुमचं बिलीफ्स अँड परसेप्शन, त्याच्यावरती येतं युअर थॉट्स अँड इमोशन्स, त्याच्यावरती येणार तुमचं नरेटिव्ह आणि आयडेंटिटी, ज्याच्याने तुम्ही आयुष्य जगताय, आणि त्याच्यावरती येतं बिहेवियर, युअर ऍक्शन्स, युअर बिहेवियर, युअर ट्रेट्स अँड हॅबिट्स. तर लोकांना काय दिसतंय, तर तुमचे बिहेवियर दिसतात, तुमचे हॅबिट्स दिसतात, तुमचे ट्रेट्स दिसतात. तुम्ही चिडचिड करताय, तुम्ही घाबरलेले आहात, युअर व्हेरी रूड, युअर व्हेरी अग्रेसिव्ह, युअर व्हेरी आर्गंट. लोकांनी काय माहितीये, खालचं माहिती नाही, लोकांना ते सांगायची गरज पण. आईसबर्ग सारखं. Absolutely. It is the iceberg. वरती एवढं दिसतं पण खाली So Jiva Pulse is like the iceberg.
खालती बघणं, आणि हे लोकांचं काम नाही, हे आपलं काम आहे. मला जाऊन बघायचं की तुमचं कुठे बिलीफ. आणि ह्याच्यात ही लोक पण येतात जे स्वतःला म्हणतात ना आपण शाणा समजतात, अरेगंट आहेत, कारण त्यांना लहानपणापासून त्यांचं बिलीफ हे दिलंय की यू आर गॉड. सो दे ऑल्सो हॅव टू. सो आय ऑलवेज से की अहंकार जे म्हणतात ना, अहंकार हा आहे अंधकार, राईट. अरेगन्स इज इग्नोरन्स. एक्झॅक्टली. सो आणि इन दिस केस इग्नोरन्स इज नॉट ब्लिस. Exactly. True. But why do people struggle in relationships today? We will come to Correct. a little wider करेक्ट question. करेक्ट. आपण आपल्या पॉडकास्ट मार्फत हे बघूया की मॅक्सिमम माणसांकडे आपण कसं पोहोचू शकतो Correct. आणि त्यांचे कॉमन प्रॉब्लेम्स आता रिलेशन्स. बरोबर. तर वाय पीपल स्ट्रगल इन राईट. आय थिंक रिलेशनशिपचे प्रॉब्लेम्स आय थिंक हे बिलकुल. वर्ष चालत आले, बिलकुल. पण आता जरा जास्तही वाढलेले आहेत. कारण कारण काय म्हणजे एक तर कॉम्पिटिशन आहे, दुसरं आय थिंक वनअपमनशिप, आणि जसं मी बोललो अरेगन्स. सो जिकडे वनअपमनशिप येते की आय एम बेटर दॅन यू, सो लोकांचं हे मध्ये पण रिलेशनशिप आजकाल डायव्हर्सेस किती Absolutely. कारण ते कम्पॅटेबिलिटी मध्ये आपण जात नाही. वी आर ऑलवेज इन अ हरी टू डू समथिंग बिगर. कॉमन ग्राउंड शोधायची कोणालाही गरज वाटत नाही, आणि कॉमन ग्राउंड शोधणं गरजेचं असतं. तर रिलेशनशिपमध्ये सगळ्यात पहिलं तर लोकांना हेच वाटतं की बाबा मी बरोबर आहे, आय डोंट वॉन्ट टू लिसन टू यू, आय वॉन्ट टू से आय एम राईट. हा तू बरोबर बोलत असशील, बट आय थिंक मी जे बोलतोय तेच बरोबर आहे. एक असे बरेचसे लोक असतात ज्यांचे पॉलिटिकल व्ह्यूज असतात. माझे पण असे बऱ्याचशा लोकांबरोबर आर्ग्युमेंट होतात, अँड देन माय वाईफ अगेन कम्स अँड रिमाइंड मी की तू कशाला घुसतोय, दॅट इज हिज पर्स्पेक्टिव्ह, दॅट इज हिज व्ह्यू. तू बरोबर आहे किंवा तू बरोबर आहे ह्याच्यात पडायचं नाही. वी हॅव कम हिअर फॉर अ आउटिंग, फोकस ऑन व्हॉट वी वॉन्ट टू. सो रिलेशनशिपमध्ये आय थिंक द बेसिक रूल हाच असतो की एक तर जेव्हा आपण स्वतःला जेव्हा ओळखायला लागतो ना, वन्स यू अंडरस्टँड हू यू आर, यू विल अंडरस्टँड द अदर पर्सन ऑटोमॅटिकली. कारण ऊर्जाच आहे, वी आर ऑल एनर्जी बिंग्स. ज्या दिवशी आपण हे समजणार, आपण फिजिकल बिंग समजतो म्हणून आपल्या लक्षात जातं अरे किती जाडा आहे, किती बारीक आहे, किती छान दिसतो किंवा दिसते. पण ज्यावेळी आपण समजू की वी आर ऑल एनर्जी बिंग्स, वी आर हिअर फॉर अ पर्पज. प्रत्येक जण काही ना काही कार्यासाठी आलेला आहे, त्याचं आपण बोललो पर्पज काय आहे. सो वेन यू रिअलाइज दॅट इन अ रिलेशनशिप व्हॉट मॅटर्स, इट इज do you want to be someone who is just trying to prove your point, or do you want to be someone who wants to listen to both points of view and create a common ground? ज्या दिवशी ती कॉमन ग्राउंड आली त्या दिवशी हे रिलेशनशिप्स जातील. पण सोपं नाही आहे रिलेशनशिपचं, इट्स नॉट इझी, बिकॉज हिअर इज व्हेअर लाईज द रिअल टेस्ट. आणि इकडेच बघणं गरजेचं असतं. कारण एक माझ्या सेशनचे किंवा वर्कशॉपचं जरी एक मी इक्वेशन केलेलं की सेल्फ प्लस पीपल plus purpose is equal to prosperity. Now prosperity is not just earning money, prosperity is not just fame, it is also that satisfaction, that happiness. हे कसं होतं, सेल्फ इज यू, स्वतःला ओळखणं. स्वतःला ओळखल्यावरती तुम्ही बाजूच्या माणसाला ओळखायला लागणारच. कारण वन्स यू अंडरस्टँड व्हॉट युअर ट्रिगर्स आर, वन्स यू अंडरस्टँड युअर ओन स्टोरी, त्या जीवा पल्स मध्ये जर तुम्हाला तुमचं बिहेवियर कळलं, आणि जर तुम्हाला कळलं की अरे हा बाजूचा माणूस चिडचिड करतोय, म्हणजे डेफिनेटली याचं काहीतरी पास्ट आहे. आणि प्रत्येकाचं पास्ट असतं, ते पास्ट शोधणं तुमचं काम नाही, पण ते जाणीव येणं की चिडचिड करतो म्हणजे काहीतरी नक्की झालेलं आहे. फ्रॉम वेअर इट इज कमिंग. इट इज कमिंग. आता तो माणूस कदाचित अरेगंट असेल, ठीक आहे, यू डोंट वॉन्ट टू टॉक टू दॅट पर्सन, मेंटेन अ डिस्टन्स. स्वतः कशाला जाताय तुम्ही? हा एक्झॅक्टली. आपण तर म्हणतो की त्यांनी मला बोललं, ऑलवेज काय आपण संत महात्मे नाही आहोत, वी आर ह्युमन बिंग, पण कम्युनिकेशन क्लिअर असणं नाही, त्याचा एक मेन प्रॉब्लेम आहे म्हणजे जो रिलेशन. आणि दुसरं हे म्हणजे आय थिंक पीपल लव्ह टू प्ले गेम्स. देयर इज अ ब्युटिफुल बुक बाय एरिक बर्न, सायकोलॉजिस्ट, कॉल्ड एज गेम्स पीपल प्ले. थोडा हाय लेवल बुक आहे, पण इट्स अ ब्युटिफुल बुक. त्याच्यात ही डिस्क्राइब देर आर 3 लेवल्स ऑफ गेम्स. लेवल 1 इज बेसिक मॅनिप्युलेशन, लेवल 2 थोडं जरा आहे जिकडे सिरियल मध्ये दाखवतात नाही स्क्वाडला. लेवल 3 इज जिकडे लोक एकमेकांना मारू पण शकतात. सो आपण त्याच्यात जात नाही आहोत, पण आय थिंक व्हॉट आय एम ट्राइंग टू से इज दॅट रिलेशनशिप मध्ये सगळ्यात पहिलं, दुसरी गोष्ट ही पण होते की आय वॉन्ट टू बी द सेंटर ऑफ अट्रॅक्शन. तर तुम्ही कोणासाठी काही करताय तर ते करण्याच्या मागचा तुमचा हेतू काय आहे? अटेन्शन सिकिंग. माझं नाव झालं पाहिजे, मी केलं पाहिजे, प्रत्येकाला मी केलं. बरोबर. आजकाल मी लोकांचं नाव ऐकण्यासाठी करत नाहीये, पण मला असल्यात माहिती माझं पाहिजे. बघितलं ना माझं, पण मी एवढं केलं, माझ्याबद्दल काय बोललेत नाही, अपेक्षा वाटते. तर राईट वर्ड, एक्सपेक्टेशन जेव्हा आपण बाजूला ठेवतो तेव्हा आपल्याला आय थिंक रिलेशनशिप सेल्फलेसली आपण जे काही कार्य करायचं आहे, ऍब्सोल्युटली एंड पर्पज मला काय समाधान मिळते, ऍब्सोल्युटली. व्हॉट इज युअर इंटेंट? एक्झॅक्टली. इंटेंट इज ओनली इन पर्पज. आता तुम्ही जर पर्पज काम करता तर तुमचं इंटेंट काय आहे? पैसे कमवणं नुसतं नाही, इंटेंट नाहीये. यू वॉन्ट टू मेक अ डिफरन्स इन युअर लाईफ और समबडी एल्स लाईफ. तसंच रिलेशनशिप मध्ये व्हॉट इज युअर इंटेंट?
व्हेरी नाईस, व्हेरी सो नाईस. इंटेंट इज द मोस्ट इम्पॉर्टंट. सो नाईस, सो नाईस. आणि आपण इन्फ्लुएन्स करायला जातो तो मोर दॅन इन्फ्लुएन्सिंग आय थिंक फोकस ऑन इन्स्पायरिंग पीपल, इन्स्पायरिंग युअर सेल्फ फर्स्ट थ्रू युअर इंटेंट. सो तसं हे आहे. आणखीन एक कारण असं मला पण वाटतं की करेक्ट मी की रिलेशनशिप मध्ये आजकाल जे स्ट्रगल्स जे होत आहेत आजच्या तारखेला प्रॉब्लेम, करेक्ट वन इज कम्युनिकेशन. आपण बोललो मी आणि पूजा कधी कधी आम्ही बोलतो ते Correct. आपण बघतो करेक्ट की एका चार चौघ बसलेलं असो किंवा आपल्या दोन माणसांमध्ये पण बोलणं झालं की मी बोलतो की एक पॉइंट आपण येतो, एक अजेंडा असतो की हा या विषयावरती बोलायचं आहे. Correct. आपण फॅमिलीमध्ये पण होतो आणि फ्रेंड्समध्ये आणि सगळी. ऍब्सोल्युटली. तो सुरू झाला की प्रत्येकाला काय असतं, मला बोलायचंय त्याच्याविषयी आणि दुसरा काय बोलतो ते ऐकत नाहीये. पहिलं मी बोलतो, अच्छा तुझं झालं म्हणून आता मी बोलतो, म्हणजे ह्यांनी काय सांगितलं तो पॉइंट बाजूला राहतो. करेक्ट सो टू बी अ गुड लिस्नर आपण जसं Right, म्हणतो right. सेल्समध्ये पण शिकतो. करेक्ट सो इन रिअल लाईफ आपल्याला ते झालं, नवरा बायको आपण करूया किंवा मुलांमध्ये आणि पॅरेंट्समध्ये तुझं झालं ठीक आहे, त्या व्यक्तीचं ऐका. करेक्ट ऍब्सोल्युटली. लिसनिंग. लिस्निंग त्याच्यामध्ये अर्ध उत्तर मिळतं आपल्याला आणि मग त्याच्यावरती बोला. नाही तर तुझं बोलणं झालं, आता मी बोलतोय ऐक. अरे We are काय listening to बोललेलं आहे? speak. हा म्हणजे तुझा टर्न झाला, आता माझा टर्न आहे. सो Absolutely. पीपल आर एक्साइटेड टू स्पीक देम ऍब्सोल्युटली. आणि त्याच्यामुळे काय होतं, मेन पॉईंट बाजूलाच बाजूलाच राहतो आणि वाद राहतो. दुसरी एक गोष्ट मी बघतो, म्हणजे राखीला सांगतो मुलीला की आपण म्हणजे माझं मी हे शिकलो आणि की एखादी व्यक्ती बोलायला लागली की कट करायचं आणि दुसऱ्या Correct, correct, तिथे भांडण. ऍब्सोल्युटली. ऍब्सोल्युटली. सॉरी विथ ड्यू रिस्पेक्ट, नो नो अर्णब गोस्वामी आपने बोला ठीक आहे लेकिन करेक्ट. नेशन वॉन्ट्स टू नो. नो ऍब्सोल्युटली. ऍब्सोल्युटली. म्हणजे विथ ड्यू रिस्पेक्ट पण. नाही. आणि ही ऑल्सो नोज ती नॅक, म्हणजे खरं पाहिलं गेलं तर नाही, आता इट इज absolutely, चेंज टोटली. म्हणजे करेक्ट करेक्ट. आणि आधी दुसरं रिलेशनशिप मध्ये हे पण आहे की कॉम्पिटिशन हो आणि कम्पॅरिझन, बिलकुल. की द्या लाईफ इज बेटर दॅन आर लाईफ. हे सोशल मीडियाच्या जरिये पण झालेलं आहे की अरे आपण बघतोय माझा जे आपण बघतो ना की अरे नवरा बायको इकडे जातात, मी कुठेच जात नाही, माझा नवरा मला कुठेच घेऊन जात नाही किंवा माझी बायको मला कम्पॅरिझन. कुठे, ते कम्पॅरिझन मध्ये जातात. त्याच्याकडे तो मोबाईल आहे, आम्ही काय, आम्ही इकडे. तू कुठ भी नाही आहे जस्ट. सो देन दॅट इज व्हॉट इट इज. आणि दुसरं जर तुम्ही बघितलं तर ऍट अ लेवल आय थिंक जनरली सायकोलॉजिकली ऑल्सो इट इज प्रूव्हन की बेसिकली वी मॅरी आर पेरेंट्स. लाईक इन द सेन्स की समजा देर इज अ क्लॅश की यू हॅव अन अनरिझॉल्व्ड बिझनेस से विथ युअर इदर युअर मदर और युअर फादर, you will end up marrying either your father or your mother. म्हणजे the behavior aspect. एक्झॅक्टली. If your father is very dominant and you, or if you've always lived under that shadow, you will end up marrying a partner who will be an exact replica of your father or your mother. क्रॉस सासूशी आणि सासऱ्याची. Absolutely. Or you will find your father-in-law or mother-in-law. बरोबर. ते पण कसू आपल्याला कोणतरी आपला पार्टनर स्ट्रॉंग पाहिजे की चला त्याच्यासारखं So आपल्याला. you have to solve your own constellation first. ह्याला I think there is also a theory called as a family constellation. जिकडे you have to resolve your issue at a spiritual level, energy level वरती तुम्ही स्वतः बसून करू शकता. लोकांमध्ये राग येतो, बोलायला येत नाही ना, तर मी काम करा ना की लेटर लिहा, देऊ नका त्या माणसाला, फाडून फेकून द्या, एक्झॅक्टली. नाहीतर दुसरा प्रॉब्लेम होईल. सो आय थिंक इश्यू तो असतो की आय थिंक आपण आतल्या आत ठेवतो आणि वेन the situation is disproportionate, anger then becomes disproportional to the situation. Like for instance, आता तुम्ही मला नेहमी असं क्रिटिसाइज करतायत, कॉमेंट करतायत, जस्ट गिव्ह मी एन एक्झाम्पल, बरोबर. बट आय एम नॉट एबल टू स्टॉप यू. Right. राईट. आणि लोक पण हसतायत आणि तो राग मी माझ्यात ठेवलाय. आणि देन देर इज अ सिच्युएशन एपिसोड आहे जिकडे तुम्ही जेन्युइनली माझी स्तुती करताय, पण माझ्या डोक्यात राग आहे, मी तुम्हाला काहीतरी फटकन बोलून जाणार, झालं आता तुटलं तिकडे. काय झालं? बिकॉज यू कॅरीड दॅट अँगर फॉर अ व्हेरी लॉंग. इकडून ते काढणं गरजेचं असतं, इकडून काढणं गरजेचं असतं. फॉर दॅट यू नीड टू स्पेंड टाइम विथ युअर ओन सेल्फ, फोकस ऑन युअर सेल्फ अँड देन अंडरस्टँड. सो नाईस, सो नाईस. पण ह्याच वरती की कॅन पीपल रिअली हील फ्रॉम द टॉक्सिक रिलेशन्स? टॉक्सिक रिलेशनशिप पासून तशी म्हणजे माणसं खरंच विषारी नात्यांमधून सावरू शकतात का? ओनली इफ दे हॅव द विलिंगनेस टू मूव्ह अवे फ्रॉम टॉक्सिक. सगळ्याचा इट स्टार्ट ऍब्सोल्युटली. लाईक टॉक्सिक रिलेशनशिप म्हणजे काय असतात की कदाचित तुमच्या तोंडावरती एक चांगला बोलतील पण पाठवून काहीतरी वाईट बोलणार, बरोबर, किंवा तुमच्या तोंडावरती सतत तुम्हाला काही ना काही बोलत राहतात. दीज आर टॉक्सिक पीपल जे सडनली त्यांचा नेचर चेंज करतात. बट इफ यू लिव्ड इन दॅट रिलेशनशिप, इफ यू वॉन्ट टू हील दॅट, यू हॅव टू फर्स्ट हील युअर इमोशन दॅट यू स्टोल्ड. सो नाईस. तर लोकांचा राग जो तुम्ही ठेवला ते ठेवा. दुसरं, हॅव द विलिंगनेस टू मेंटेन डिस्टन्स. नातं तोडायची गरज नाही, बट स्टार्ट मेंटेनिंग. दूर राहून चांगलं राहू शकतो. दूर राहून तुम्ही चांगला राहू. किती बोलायचं, मला प्रत्येक वेळेला उत्तर द्यायचीच गरज. करेक्ट. इन शॉर्ट ऍब्सोल्युटली. किती गोष्टी माहिती असतात
पण तरी आपण आपलं बिहेवियर Absolutely. असं बनवलेलं असतं. Correct. सो वी हॅव टू मोल्ड अवर सेल्फ. Correct. दॅट इज मोर इम्पॉर्टंट. सो अंडरस्टँड युअर सेल्फ. Absolutely. Discover your- Self is the सो दॅट सेशन्स ऍक्च्युली आर व्हेरी इम्पॉर्टंट, जे होत नाहीत म्हणा Correct. कोणाबरोबर, आणि Correct. ते राहून पाहिलाप होतात. Correct. सो हाऊ कॅन अ बिझी पर्सन ब्रिंग बॅलन्स टू अ लाईफ? गुड क्वेश्चन. हे वर्क लाईफ बॅलन्स आजकाल सगळीकडे हा सगळीकडे. चालतं रे. कारण आजकाल आपण बघितलं तर इथून आता आपण मुलुंड लावत एक्झाम्पल, ठाण्याला कोण राहते, Correct. इथून गोरेगावला जायचंय एक्झाम्पल, मुंबईमध्ये आपण आहोत, ट्रॅफिक टेक्स, आता ड्युटी आपली असेल, कोणी जातात तिथे तर 1.5-2 तास तर ट्रॅफिक मध्ये वन साइड आहे, Correct. येणारा 1.5-2 तास, सो Right. 4 hours इन ट्रॅफिक. त्याच्यानंतर तिथे 8 ते 9 तास कामं करायची. सो ऍक्च्युली 24 hours पैकी 5 ते 6 तास झोपतो, त्याच्यानंतर हे साधारण 14 तास असे Correct. जातात. करेक्ट. सो वेर आय एम हॅव्हिंग अ Correct. टाइम फॉर माय फॅमिली, फॅमिली. करेक्ट. बोलायलाच नाही घरामध्ये. Correct. सो Correct. हे कसं काय बॅलन्स करत? सो आय थिंक दुसरं आय थिंक मी माझ्या सेशन एव्हरीबडी कांट लिव्ह द जॉब अँड डू दॅट. सो मी माझ्या सेशनचा जरी पण सांगतो की कॉन्सेप्ट ऑफ ॲज अ कॉन्सेप्ट द वर्क लाईफ बॅलन्स ॲज अ कॉन्सेप्ट डज नॉट एक्झिस्ट. वॉट एक्झिस्ट इज वी नीड टू अंडरस्टँड दॅट इट इज द सेम पर्सन दॅट इज मॅनेजिंग वर्क, इट इज द सेम पर्सन दॅट इज मॅनेजिंग लाईफ. आता लाईफमध्ये सगळं चालतं आणि एव्हरीथिंग बॉइल्स डाऊन टू, आपण जर बॅलन्स करायचं असेल तर प्रायोरिटायझेशन इज व्हेरी इम्पॉर्टंट. कारण Okay. जनरली लोक, मी माझ्या सेशन्स आणि ग्रुपमध्ये पण तेच म्हणतो की जेव्हा आपण म्हणतो अरे आय एम व्हेरी बिझी टुडे, तर ह्या शब्दामध्येच आपलं इंटेंट काय असतं, तुम्हाला काय दाखवायचं की तुम्हीच बिझी आहात का? दुनिया बिझी आहे, सगळे बिझी आहे. अगदी बरोबर. तर तुम्हाला ते दाखवायचं का अरे माझ्याकडे टाइमच नाहीये, अरे माझा नवरा ना एवढा बिझी असतो आजकाल, माझी वाईफ ना एवढी बिझी असते. अरे सो एव्हरीबडी इज बिझी हिअर. सो सगळ्यांकडे 24 तास असेल. ॲब्सोल्युटली वेल सेड. सो ऑफ दोज 24 hours वी नीड टू प्रायोरिटाइज की बाबा Exactly. आजच्या दिवशी मला काय करायचं. True. आणि आय थिंक विल बी एबल टू प्रायोरिटाइज इट. नाउ वन थिंग अगेन आय लर्न फ्रॉम माय एक्सपर्ट्स, तुम्हाला नेहमी सांगायचं की आय डोंट केअर वेदर यू वर्क फॉर 4 hours or you work for 40 hours. If you're giving me the same results in 4 hours, तू कर ना बाबा 4 घंटा, बाकी के 6 घंटा जा तुम देखो. That's very nice. I don't care. दाखवण्यासाठी But towards the end of the week, I want results. If you don't give the results, भाई मेरे से तड़ी मिलेगी तेरे को. So brilliant thinking he had. So त्याच्यातून मग मला शिकलं, आणि त्यांनी मला नेहमी प्रायोरिटायझेशन ऑल्सो ही टॉट मी, इज दॅट बेसिकली दिवसातून जसे आपण बोललो 24 तास, तर कामाच्या ह्याच्यात ऑलवेज रिमेंबर दॅट इवन इफ इट इज अ 10-hour डे, राईट, ऑफ द 10 hours प्लॅन ओनली फॉर 4 hours. ओनली फॉर 4 hours. राईट. आणि इट डिपेंड्स ऑन द रोल. नाउ यू मे बी इन अ रोल की तुम्हाला काय प्लॅनच नाही, बट ऍटलीस्ट त्याच्यातला 1 तास किंवा और इवन इफ यू गिव्ह 20 minutes फॉर युअर सेल्फ, की त्या 20 मिनटं में अगर आप, दिस इज ओवर एंड अबाउट योर लंच, नहीं में से टाइम मिलेगा नहीं, दैट इज, अगर नहीं मिलेगा तो दैट्स योर बिलीफ, मिलने के लिए मिलता है. एक्झॅक्टली. सिगरेट ब्रेक साठी जातात ना लोक. देयर इज अ विल, देयर इज अ वे. ॲब्सोल्युटली. सो दॅट इज व्हॉट इट इज की यू नीड टू प्रायोरिटाइज की तुमचा आजचा प्रायोरिटायझेशन काय, आणि यू कॅन टेल दॅट टू पीपल सेइंग दॅट आय वुड हॅव लव्ह टू मीट, बट यू नो व्हॉट, द प्रायोरिटीज फॉर दिस वीक or priorities for the next week, making it a bit difficult for us to meet. Can we schedule it on XYZ date? Are you available? So you are making it collaborative. टाइम टेबल तरी असलं पाहिजे. आणि आजकाल पीपल आर सेइंग इट्स मी टाइम Absolutely. म्हणतात, पण Absolutely. रिअली डू दे गिव्ह But me time That- काय असतो, तुम्ही घरून हा, ऑफिसातून घरी जाताय, मी टाइम आहे. व्हॉट यू सेड Correct. स्पेसिफिकली मी Correct. टाइम फॉर व्हॉट, दॅट ऑल्सो यू राईट डाऊन. ऍब्सोल्युटली. लाईक गोइंग फ्रॉम ऑफिस टू होम, गाडी चालवत आहे, ठीक आहे, ट्रॅफिक मध्ये माझं पण लक्ष होतं, पण दॅट इज युअर मी टाइम. सो डू यू Reading से books. मी टाइम म्हणजे टू स्पीक विथ युअर सेल्फ, It- और इट इज लाईक मी आज इट्स माय मी टाइम आणि मी वेब सिरीज बघतोय, मी Correct. मूवी बघतोय. दॅट इज ऑल्सो मी टाइम. नाही, पण तरी त्यावेळेला वेन यू आर वॉचिंग मूवी यू आर नॉट विथ युअर सेल्फ, यू आर एनग्रोस्ड विथ But it is सपोज watching it. या अंडरस्टूड यू आर एन्जॉईंग दॅट. Correct. बट इफ इट इज अ मी टाइम, व्हॉट यू से, आणि मी मला स्वतःला ओळखण्यासाठी म्हणून मी टाइम देतोय, That is then different. that is a That is different. different. That is different. So Yes. you should have a clear Yeah, yeah. mind, Like, एकच विजन, even- एकच प्रश्न, करेक्ट. वन पॉइंट अजेंडा. राईट राईट ऍब्सोल्युटली. की आपण मी टाइम म्हणजे स्वतःसाठी स्वतःला मेडिटेशन म्हणा, 5 मिनिटं म्हणा, 10 मिनिटं म्हणा, 15 मिनिटं म्हणा. मी टाइम इज ऑल्सो स्पेंडिंग टाइम विथ युअर चाइल्ड. एक्झॅक्टली. Your wife. फॅमिली. सो यू हॅव टू डिसाइड इन स्पेसिफिक. ऍब्सोल्युटली. सो आता आपण जे बोलतोय हे पण आपला मी टाइम मी टाइम आहे, युअर स्पेंड टाइम, आय हॅव स्पेंड Correct, टाइम, absolutely. आणि दिस इज माय मी टाइम. Absolutely, एक्झॅक्टली absolutely. एक्झॅक्टली. सो नाईस. सो सो दॅट इज हाऊ यू बॅलन्स इट. ऍब्सोल्युटली. सो आतापर्यंत आपण खूप काही चांगले छोटे मोठे प्रश्न तर Correct. घेतलेले आहेत. करेक्ट. जस्ट अ फन अँड क्लोजिंग म्हणा, आपण काही क्वेश्चन्स Correct. आपण काही घेऊया. व्हॉट्स युअर मॉर्निंग रिच्युअल दॅट एव्हरीवन शुड ट्राय? तसं मी म्हणजे आय एम जस्ट सेइंग की एक पार्ट अगोदरचा बघितलं, बट नाव वेन यू आर सिटिंग ऑन दिस सीट, हॉट सीट म्हणा, Correct, सेलिब्रिटी correct. सीट म्हणा, गेस्ट सेलिब्रिटी, युअर अ गेस्ट सेलिब्रिटी ऑफ आवर पॉडकास्ट. Thank you. तर ह्या दृष्टीने मला विचारायचं आहे की पीपल लुक अपॉन यू. Correct. सो पाठीमागची गोष्ट वेगळी. आय एम टॉकिंग अबाउट नाव Right. व्हेरी ऑर्गनाइज्ड आणि Correct. ऍट अ मास्टर Correct. सीट युअर सिटिंग. करेक्ट करेक्ट. सो हाऊ यू स्पेंड टाइम, पीपल विल लुक अपॉन. राईट राईट.
हा, सो तसं आय थिंक काही असं काय म्हणतात रॉकेट सायन्स सारखं रिच्युअल नाही आहे. तरी बट सुद्धा वॉट आय जनरली आय थिंक आय रेकमेंड पीपल इज दॅट वेन यू वेकअप राईट, वेन यू वेकअप आय थिंक जस्ट ट्राय अँड फाइंड आउट की आजच्या दिवशीचा तुमचा इंटेंट काय, व्हॉट इज युअर इंटेंट फॉर टुडे. वेन आय से मित्रांनो लिहून घ्या प्लीज. ट्राय करत पण असाल पण Absolutely. इट कॅन बी It can be हेल्पफुल. helpful. So, what is the intent for the day? Intent for the day could be today I want to be myself. Today I don't want to feel scared. Today I just want to spend time with myself. Today I want to just whatever that intent could be. Right? It could be like okay, today my intent is if you are afraid of asking questions, I will ask at least one question in the meeting today, or I will share one perspective in the meeting today. Could be anything. कालच्यापेक्षा आज बेटर. Absolutely. And second ritual, I think हे मी करतो, not regularly, but I think most of the time I do it की whenever you wake up, just ask yourself की what is your inner weather today? So inner weather, are you sunny? म्हणजे sunny is are you being happy, bright, cheerful? व्हेरी Are you feeling व्हेरी नाईस. calm, cool? म्हणजे थंड वाटतंय का, अरे रिलॅक्स्ड? Are you feeling stormy? म्हणजे आतून जरा उथल-पुथल चालू आहे. Or are you feeling like a thunderstorm? Thunderstorm असेल, stormy असेल तर आजूबाजूच्या लोकांना सांगून ठेवणं गरजेचं आहे. मूड बरोबर नाहीये बाबा. Absolutely, and there's nothing wrong in that, right? एक्झॅक्टली. So it's call it your mood meter or call it your inner weather. It is extremely essential. कारण त्या थॉटनी तुम्ही तुमचा दिवस सुरू करू शकता. स्टॉर्म आला तर इमिजिएटली 5 मिनिटं 10 मिनिटं स्वतःवर बसा, कारण हे पास्ट बॅगेज घेऊन आलेला आहात तुम्ही. सो नाईसली यू सेड यू नो Right. दिस इज व्हेरी That is इम्पॉर्टंट what it is. बिकॉज मी आता बघतोय की लोक म्हणजे विथ ड्यू रिस्पेक्ट मॉर्निंगला उठणारे असतात लवकर, काही वेळेला उशिरा उठणारे असतात, त्यांची मॉर्निंग 11 वाजता सुरू होते. सो त्यांच्यासाठी काय असेल ते त्यांचं उत्तर असेल. इट ऑल बॅगेज जे काय असेल ते मागच्या दिवशीचं पण असेल. कारण आजकाल जर बघितलं, समजा आज जर पिकनिक आहे कोणाची, सकाळी उद्या बाबा आपल्याला पिकनिकला जायचं, तर माइट बी आय एम अ सनी मॉर्निंग. करेक्ट, ऍब्सोल्युटली. पण एव्हरीडे पिकनिक नाही आहे. Absolutely. आज मला सोमवारी कामावर जायचंय. Correct. सो इट स्टार्ट्स विथ दॅट. Right, सो right. इनर वेदर यू सेड, This is very, and the inner weather. गेट प्रिपेअर्ड. So inner weather is also like London weather, right? It can change. So sunny can change into stormy the moment you reach office. टुडे आय एम गोइंग टू मीट अ ब्युटिफुल गर्ल. Correct. एक्झाम्पल, Yes, yes. यंग मध्ये कोण असेल Yes. तर पहिली मीटिंग असेल डेट वरती, Correct. ही और शी वुड बी Correct. व्हेरी हॅपी दॅट Right. डे. Right. सो प्रत्येक दिवस पिकनिकचा असू शकतो, प्रत्येक दिवस यू हॅव टू सी समथिंग डिफरंट. Correct. जसं आपण म्हणतो की वाय यू आर गेटिंग आउट ऑफ द बेड. Right. सो दॅट वे. पण इनर वेदर तो शब्द आहे. Absolutely. सो वर्क ऑन It दिस. is very Very important. nice. And even if it changes, it's perfectly fine. Like when the sunny becomes stormy, it is you. Accept it. Take responsibility. आज कामावर जायचंय, परत Absolutely. त्या व्यक्तीला बघायचं भेटायचं आहे तर चिडचिडी होणार. होणार. You Traffic. responsible. Yeah. 8 वाजून गेले आता. Correct. सो प्लॅन युअर सेल्फ आणि सम थिंग्स आर इन युअर हँड, Absolutely. सम थिंग्स इज अबाउट बियॉन्ड. द सेशन आय थिंक बोलता असताना मी बोललो ना, माय वाइफ ऑल्सो कंपनी सेशन मध्ये असते, तर असंच बोलून गेलो की समटाइम्स आपका सनी है, वाइफ ने कुछ बोल दिया तो हो गया स्टॉर्मी. सो वाइफ वाज लाइक तो हस्बैंड भी तू बोल सकता है ना. हाँ, मतलब मैं बोलो स्पाउस. एक्झॅक्टली. But I think jokes apart, I think inner weather can change. But even if it changes, allow yourself to be in that state. Very nice. Don't run away from it. I think What you want to say, what I understand is be alert. be alert. तुमचं वेदर Be काय aware. आतमध्ये, Absolutely. माइंड स्टेट काय आहे तुमचा आज. Right. Accept it. ते Absolutely. क्रिकेटला मी जातोय आता, पिचवरती जाणार आहे, गावस्कर जाणार आहेत, सचिन तेंडुलकर जाणार आहेत, अहो मला सिक्सर मारायचं आहे किंवा काय. सो गेट प्रिपेअर्ड, वेल Absolutely. बॅलन्स. And accept yourself. Take responsibility for your feelings. खूप छान. व्हेरी नाईसली यू सेड. इफ यू कुड कोच युअर यंगर सेल्फ, व्हॉट वुड यू से? म्हणजे तुम्ही काय, जर तुम्ही स्वतःच्या लहान Right. वयाच्या रूपाला कोचिंग दिलं असतं तर Correct. काय सांगितलं असतं? करेक्ट. आय थिंक Can you- जर मी त्या फर्स्ट स्टँडर्डच्या मुलाला सांगितलं असतं हा. की आय थिंक इट्स ओके यार, इट्स ओके इफ यू डोंट नो इंग्लिश. त्यावेळेला त्यावेळेला. ते माडी मारली. It is okay to say that you don't know something. It is okay to fail. It is okay to cry. And it is okay to be yourself. Like, I remember one thing, I think, the Baba video बघतील त्यात आई बाबांना आठवले. I remember की must have been in my 6th or 7th standard and they had enrolled me for a military camp. For a 7-day military camp असायचे पूर्वी. So they dropped me at the VT station. The station वरून उतरलो आणि there were other students running towards the train. So बाबा बोलले, अरे जा पळ, बाकीचे मुलं पळतायत. काय पळू? काय करायचंय? आय वॉज प्रिटी चिल्ड. अँड देन घरी गेल्यानंतर कळलं की बाबा आईला सांगत होते, काय चिंता वाटते या मुलाची, सगळी लोक एवढी अम्बिशियस आहेत, मुलं पळतायत, हा एकदम आरामात चाललाय, हे काय आहे, व्हॉट इज दिस? सो व्हेरी एक्झॅक्टली. नीड्स टू बी इन चार्ज. एक्झॅक्टली. नाउ इफ आय रिफ्लेक्ट, आय वॉज इन चार्ज. कारण मी आरामात चालत गेलो. आय एम लाईक की कशाला पळतायच? विंडो सीट पाहण्यासाठी, अरे ट्रेन थांबली आहे ना तिकडे, अर्धा तास थांबणार, इकडे सीट नाही, इकडे नाही. मी कुठच्या तरी डब्यात चढलो, बघितलं विंडो सीट आहे, जाऊन बसलो.
सो झालंच. ह्याच्यावरती मी एक ब्लॉग पण लिहिलाय, द विंडो सीट म्हणून नाव दिलंय, की क्या बात आहे. लाईफ मध्ये पण आपण तशी धावतो कि मुझे विंडो सीट चाहिए, मतलब मुझे वो सीट चाहिए, मुझे वो पोजीशन चाहिए. अरे वो पोजीशन मिलेगी ना बाबा, दुनिया जिधर भाग रही है, दुनिया के पीछे क्यों भाग रहे हो, तुम खुद का रास्ता कर सकते Right? बिलकुल. सो दॅट इज वॉट ऑल द आपण जे म्हणतो ना की युअर एलिमेंट्स, ज्याचं म्हणतो मी, आय थिंक सेशन्सच्या जरी पण मी बोलतो, नॉट विथ मेनी क्लायंट्स बट आय थिंक अ फ्यू क्लायंट्स आय कीप टॉकिंग अबाउट एअर एलिमेंट, वॉटर एलिमेंट, फायर एलिमेंट. सो वॉटर एलिमेंट इज युअर अबिलिटी टू फाइंड युअर ओन पाथ इन लाईफ. हो. कारण पाणी कुठूनही रस्ता शोधतं, Right. पण त्याचा निगेटिव्ह एस्पेक्ट पण होतो की पाणी दबकं सुद्धा बनतं. हो ना. जेव्हा तुम्ही इमोशन स्वतःच्या आत ठेवता, यू बिकम अ बॉन्ड दॅट गिव्स राईज टू डिझिजेस. राईट. हो. सो म्हणजे आतल्या जर ठेवलं तर मग ते एलिमेंट्स होणारच. समजू. सो तसं असतं. सो तेच आहे का तो प्रश्न मी काढला होता. हाऊ डू द 4 एलिमेंट्स एअर, वॉटर, Yes, yes, फायर, yes. अर्थ कनेक्ट युअर लाईफ? करेक्ट. So can you put less of that? Yes. Something? Absolutely. I think it is like basically Air, water, Yeah. fire and earth. करेक्ट. So सो आय थिंक हे सगळे एलिमेंट्स आपल्या आतच आहेत. ऑल ऑफ अस आर, हे आयुर्वेदाने पण सांगितलंय, पण मी त्याच्यात जात नाही. आय एम नॉट Yeah. आयुर्वेदिक Yeah. एक्सपर्ट. पण एनर्जीज असते. आता एअर एनर्जी आपण ज्याला म्हणतो, एअर ही सुगंध पसरवते. तसंच इनोव्हेशन म्हणा, आयडियाज म्हणा, यू नीड टू ऍक्टिव्हेट दॅट एअर एनर्जी वेन एव्हर यू वॉन्ट टू क्रिएट आयडियाज. यू वॉन्ट टू क्रिएट व्हायरल आयडियाज म्हणा, किंवा यू वॉन्ट युअर मेसेज, इफ यू वॉन्ट टू क्रिएट अ क्लिअर मेसेज, सेंड इट टू द पीपल. एअर तुमची जी एलिमेंट आहे, that will help you pass on your message to the people, send across your point to the other person. That is air. Air ज्यांनी जे एलिमेंट असतं, इवन अग्रेशन म्हणा, नॉट द बॅड अग्रेशन बट द अग्रेशन टू सेल समथिंग. नाउ पीपल इन सेल्स नीड फायर अँड एअर. फायर इज अग्रेसिव्ह. द फायर इज अन एलिमेंट. द फायर जशी एलिमेंट आपलं जेवण सुद्धा शिजवतं. फायर आपल्याला काय म्हणतात, Energy. जेवण सुद्धा डायजेस्ट करायला मदत करतं. आतली ही जी हीट आहे, आणि घरं सुद्धा जाळतं. हो, जास्ती प्रमाणात Right. असेल तर Absolutely. burn yours. So it is that aggression. So fire is your ambition. So people who are ambitious, people who are aggressive, they are typically fire element. People who are very direct, आपण म्हणतो मुफट आहेत, they are air and fire. कारण एअर ही डिरेक्टली जाते. थंड पण असते, म्हणजे थंड माणसं पण असतात. सो आपल्यातली जी एलिमेंट असते, सो इफ यू वॉन्ट टू क्रिएट, इनोव्हेट न्यू थिंग्स, यू नॉट फाइंडिंग अ सोल्युशन्स, reflect on your water energy and your air energy, and it will help you find paths. Earth energy म्हणजे remaining grounded. Earth energy म्हणजे having that feeling of abundance, right? Connecting to your nature within. That is earth element आहे. Fire जसं मी बोललो, water आहे. Air is also, the air चा negative becomes arrogance. ओके. काही arrogance डोक्यात जातं. आपण म्हणतो हवा डोक्यात. हवा डोक्यात. Right? Fire चं negative can be you are destroying relations, you're destroying your client, you're destroying your business. Because of your ruthless balance. you're becoming ruthless. Right? So you mean to say की आपण आपल्याला ओळखायला पाहिजे, त्याच्यामध्ये ओळखायला आपली कुठली पाहिजे. एनर्जी आहे, कुठली जास्ती Right. कमी जास्त Correct. आहे ते माहिती पडलं पाहिजे, आणि वर्क आणि आपले डॉमिनंट पण असतात. लाईक देर आर पीपल, लाईक आय थिंक माझी एनर्जी जर मी बघितली तर आय थिंक वॉटर आणि अर्थ आहे. फायर, तो फायर फायर ट्रॅफिक मध्ये सगळे मूळ त्याच्यामधले. सो तसं हे असतं. प्रत्येकाचं हे असतं. आणि माझ्या सेशन्सच्या जरी मी ते लोकांना, नॉट एव्हरीवन, पण आय थिंक काही लोकांना मी केलेलं आहे. गरज असेल तर सांगणं जरुरी आहे, पण आता हळूहळू आय थिंक करायला लागणार, कारण आय थिंक इट इज एसेन्शियल. व्हेरी नाईस. वन मिथ अबाउट वेलनेस और कोचिंग यू वॉन्ट टू ब्रेक. करेक्ट. म्हणजे युअर अ कोच, राईट. तुम्ही युअर लाईक अ वेलनेस टीचर म्हणू शकता. करेक्ट. सो इनर ग्रोथ साठी यू हेल्प पीपल. करेक्ट. आणि सो मेनी थिंग्स. Right. A key. Right. You're a Yes. key for Yes. every Correct. challenge करेक्ट. in life. Right. इमोशनल फिटनेस असो काही. Correct. सो आय जस्ट वॉन्टेड टू आस्क की एक मिथ काय असेल विच यू वॉन्ट टू ब्रेक. अशा व्यक्तीला बघितलं की बघणारे पण असतील, किंवा एक समज बनतात, Right. किंवा लेबल करतात, अरे तो ना, ते Correct. ना, तो Right. ना, असं. Correct. सो व्हॉट दॅट मिथ यू वॉन्ट टू ब्रेक. करेक्ट. आय थिंक वन मिथ इज, लोकांना वाटतं की अरे कोच आहे तो सब आन्सर. Coaches are not here to give you answers or solutions. They are here to help you find solutions. So it's a co-creative relation. It's the same with counselor. एक्झॅक्टली. ते तुम्हाला मार्ग दाखवणार, तुम्हाला स्वतःची ओळख करून देणार. आणि वेलनेसची सगळ्यात मोठी मिथ हीच आहे की बेसिकली मैंने एक्सरसाइज कर लिया, अनफिट. मैंने इमोशनल फिट, मैंने इमोशन्स पे काम किया, मला निगेटिव्ह थिंकिंग येतच नाही, मला निगेटिव्ह थॉट्स येत नाही. अरे किसको बना रहे हो भाई. लाईक मी अशा लोकांबरोबर काम पण करतोय, आहेत माझ्या बरोबर. हो ना. मला आज काय निगेटिव्ह थॉट आलेच नाही.
व्हेरी गुड. ग्रेट पर्सन. आणि वन थिंग आय थिंक माय सायकोलॉजीची आमची टीचर सांगत असायची की इफ यू मीट समवन ऑन द रोड हू सेज आय एम इव्हॉल्व्ड, दंडा लेके पकड के मारो उसको. कितीही तुम्ही स्वतःवरती काम केलं, देर इज ऑलवेज, इट इज अन एंटायर जर्नी. एक्झॅक्टली. इट्स नॉट वन डे. टू कीप लर्निंग अँड फाइंडिंग न्यू थिंग्स अबाउट युअर सेल्फ एव्हरी डे. सो यू इव्हॉल्व्ह एव्हरी डे, राईट. तर तुम्ही न्यूट्रिशन वरती काम करा, तुमच्या फिजिकल फिटनेसवरती काम करा, सगळं. इमोशनल फिटनेसवरती काम करा. यू विल बी हेल्दी राहणं म्हणजे काय की तुम्हाला यू हॅव एक्सेप्टेड युअर सेल्फ फॉर व्हॉट एव्हर सिच्युएशन यू आर. कारण एकदा तुमच्या आतली, आता लोक म्हणतात हाऊ कॅन आय बी मोर हॅपी. बरोबर. नाव हॅपीनेस इज अ स्टेट ऑफ माइंड. हॅपीनेस इज नॉट अन इमोशन. कशामध्ये इज अन इमोशन. ट्रू. आता हॅपीनेस तुम्हाला कशातही मिळेल. बरोबर. राईट. नाव समीरा, आता माझी वाईफ, ऑब्विसली शी कीप सेइंग दॅट शी सीन डेज वेअर इन अ मदर्स वॉलेट तिला 500 रुपये जरी एकदा तिला आठवलेले, दॅट यूज टू बी अ ह्यूज थिंग. बरोबर. राईट. कोणाला पैसे मिळाल्यावर हॅपी राहू शकतात किंवा नसतील, 100 रुपये पण असतील, ऍब्सोल्युटली. ही और शी कुड बी हॅव्हिंग अ पीस ऑफ माइंड. ऍब्सोल्युटली. नाव आय नो समवन, नाव घेणार नाही, मारेल मला तो. बरोबर. ऍब्सोल्युटली. आहे, भरपूर पैसा आहे, इन्व्हेस्टमेंट आणि सगळं करून घेतलंय. यार कुछ नहीं है मेरे पास. रडत बसणार. म्हटलं भाई क्या है फिर ये कहाँ से आया. ठीक है. म्हटलं ठीक आहे, तो दे मेरे को फिर. एक्झॅक्टली. जास्त झालं. सो So, काही जण असतात. आय थिंक इट इज ऑल अबाउट डिफरंट. फाइंडिंग दॅट की बाबा काय आहे, काय करायचं. एक्झॅक्टली. सो व्हॉट्स युअर गो टू मंत्रा इन टफ टाइम्स? लास्ट क्वेश्चन. करेक्ट. एक तर बेसिकली मी हे म्हणतो दिस टू पाच ते एक आहे, पण दुसरं आय थिंक हे मी हे सांगत असतो की रिलॅक्स इज द मेथड विच इज ब्रीथ, रिफ्लेक्ट, रिअलाइन अँड रिलॅक्स. व्हॉट दिस मीन्स इज इफ यू गोइंग थ्रू अ टफ सिच्युएशन, एन्झायटी आली आहे, जस्ट पॉज, बसा, श्वास घ्या, ब्रीद इन, ब्रीद आउट करा. ओके. राईट. सो युअर ब्रीदिंग इन अँड डोंट जस्ट ब्रीथ, कारण आपण जेव्हा ब्रीथ करतो ती एनर्जी आपल्याला कळते. सो युअर ब्रीदिंग इन अँड युअर रिफ्लेक्ट ऑन व्हॉट इज हॅपनिंग. आजच समीराला आय थिंक सकाळी ती मला बोलली की मला काहीतरी वाटतं, आय डोंट नो व्हॉट्स हॅपनिंग. मग बस ना 15 मिनिटं, तर काहीतरी तिच्या डोक्यात चाललेलं. सो तिला मिळालं ते जे काय होतं ते, कारण यू हॅव टू ब्रीथ, यू हॅव टू रिफ्लेक्ट. नाउ रिफ्लेक्ट ऑन, you may be angry about something, so reflect on that anger. What are you feeling angry about? Are you feeling angry about not being able to do something? Are you feeling angry about not saying? Or are you being angry की मी जास्तीच बोलून गेलो? Whatever it is, realign म्हणजे what can you do about it now? Exactly right. वो हो गया, खत्म हो गया. How could you have said it differently or tackled it differently in the future? So realign. What is it that you can do in such situations in the future and relax. Relax म्हणजे नुसतं आराम करणार नाही, but relax is like ठीक है, अभी जो हो गया हो गया. Now moving forward, this is what I want to do, and you will do it. Now you'll face a different situation. You may probably either act in the same way or differently. It is okay. Very nice. So relax is my. So this is an exercise what you should be doing. So breathe, reflect, realign, relax. Very nice, very nice. मस्त. ही राऊंड तर आपली प्रश्नाची तर सगळी संपली. सो आपण एक छोटासा ब्रेक घेऊया आणि विल गो विथ द सेकंड राऊंड विच इज अ रॅपिड फायर राऊंड. कडे जाऊया आणि हा रॅपिड फायर राऊंड आपण सुरू करूया. सॉरी, रेडी? Absolutely. जास्ती विचार न करता उत्तर फटाफट आली पाहिजेत. तर माझा पहिला प्रश्न असा आहे की वन लाईफ लेसन यू विश यू हॅड लर्न अर्लियर. Self belief. सेल्फ बिलीफ. Absolutely. ओके. व्हॉट्स युअर गो टू स्ट्रेस बस्टर? Movies. मूवीज. म्हणजे कोणतीही असेल तर. कुठची हिंदी असो, इंग्लिश असो. झोपण्याच्या आधी माझी ती एक रिच्युअल आहे. Okay. की मूवी तर बघणार किंवा एक एपिसोड बघ. वाव, सुपर. अ बुक दॅट चेंज युअर पर्स्पेक्टिव्ह ऑन लाईफ. Heal Your Life by Louis Hay. Absolutely. व्हेरी नाईस. पॅशन और स्टेबिलिटी, व्हॉट्स युअर पिक? Passion. एका बाजूला पॅशन आहे आणि एका बाजूला स्टेबिलिटी. I think passion आली तर स्टेबिलिटी येणारच. सो नाईस. वन बिलीफ यू हॅड इन युअर 20s दॅट यू आर नाव आउटग्रोन म्हणजे. I am not good enough. I have actually moved out of it. I am Correct. capable now. व्हेरी नाईस. अ कोट दॅट यू लिव्ह बाय. एखादा कोट कुठलाही Correct. की तोच माझा एक आजच्या तारखेला. तसे कोट्स लिहून ठेवत नाही, बट आय थिंक देर ओनली वन थिंग, जसे मी आधी पण बोललेलो, दिस टू शाल पास इज Superb. समथिंग दॅट आय लिव्ह बाय. सुपर. व्हॉट्स हार्डर, फॉरगिव्हिंग अदर्स और फॉरगिव्हिंग युअर सेल्फ? आय एम टॉकिंग अबाउट युअर सेल्फ अँड देन फॉर एव्हरीबडी. करेक्ट. आय थिंक तसं आता जर बघितलं तर दोन्ही तसं सोपं आहे, बट इफ यू आस्क मी, आय थिंक फॉरगिव्हिंग सेल्फ इज टफर.
Okay. Okay, fine. If you had one extra hour in a day, एक तास जर 24 तासापैकी तुम्हाला 25 तास दिले, तर how would you use it, that 1 hour? I think one thing I would do is promoting emotional fitness for the entire world. Okay, हे नंतर मी बोलेन डिटेल मध्ये. so nice, so nice. One thing people often misunderstand about emotion. That it needs to be controlled. Haha, very nice. What's the first thing you do when you feel stuck? कुठल्याही सिच्युएशन मध्ये इफ यू आर स्टक, व्हॉट इज दॅट वन थिंग जे काय असेल ते? I think I allow myself to be in that phase. की stuck वाटतंय पण राग आलाय, भीती वाटते, एन्झायटी आली, whatever it is, I allow myself to be in that state. व्हेरी नाईस. टी, कॉफी और सायलेन्स वेन यू नीड क्लॅरिटी, काय आवडतं? Silence. ओके. व्हॉट्स युअर फेवरेट वे टू रिचार्ज आफ्टर अ लॉंग डे? आता सांगितलं उत्तर, पण मूवी किंवा वेब सिरीज, Right. पण तरी सुद्धा एनिथिंग इफ यू वॉन्ट टू से समथिंग मोर, व्हॉट्स युअर फेवरेट वे टू Recharging रिचार्जिंग आफ्टर अ लॉंग डे? for a long day. I think listening to soothing music, closing my eyes and just sitting, not meditating, but just sitting and listening. I love Interstellar soundtrack. It makes me feel calmer. Superb, superb. How do you deal with fear of failure? I allow myself to make mistakes and I allow myself to. I've failed multiple times. So I think failure is for me is a friend. Very nice, very nice. आज फेल हुए तो कल फिर से कल तो उठेंगे. Fail ही आगे लेके जाएंगे. Yes. So those are also the medals. Correct, absolutely. Because experiences त्याच्यामधूनच अनुभव येतात आपल्याला, अनुभवाचे बोल. What advice would you give your younger self? Correct. I think I would say it is okay to be fearful. It is okay to be fearless, and being fearless does not mean that you will not get scared. Okay. So it's okay. Okay. What makes you feel truly alive? I think just being myself. Mhm. And I love drama, so I create drama. I love काय म्हणतात ते असंच काहीही बोलणं, जोक, स्पीचेस. Very nice, very nice. So your favorite color? It's blue. दोघांचे स्क्रीन ठेव. Blue color. So yeah, so blue color. So your favorite actor, Akshay Kumar. your favorite actress, Deepika Padukone. your favorite movie. It could be one or it could be more than one. 3 Idiots Okay, and Interstellar. just okay. Your favorite sports, any game or sports? Not into sports, but if you ask me, I think horse riding was something I would love as a child. Okay, you like. I used to, yes. Okay, do you like cricket? Not so much. Not so much. Okay, any music director do you like particularly when you listen music? I think in today's time, it's A.R. Rahman Okay, and Shankar Loy Ehsan. Yes, Okay. of course. He's, I think, the best. okay, And he passed each other, R.D. Burman. okay. Art department. Any song, favorite song you have? Many songs would be, Yeah, many but songs. still one of them or two of I them. think one is the song from the title song of Meri Jaan. Zindagi Meri Har Jaan. Kadam हाँ, हाँ, Ek Nayi that's Jaan hai. very nice. And the song Ek Hasina Thi हाँ, हाँ, from कर्ज. so nice, so nice. Your favorite travel destination? I've yet to go there, but it's Norway. But a country that I love is Japan. Aha, okay, very nice. And your first favorite pastime? Favorite pastime, it's either reading books. Currently started reading historical books. So Okay. so Shivaji, Shambhaji have just finished. We'll again start reading Mahabharata. So, Wow, super. so that's And my favorite topic. Mahabharata is my favorite very nice. Particular favorite two characters from Mahabharata? from Mahabharata. Say apart from Krishna, I wouldn't say because it's Common. common. But I think I would say Arjun and Abhimanyu. Okay. Favorite hobby? Favorite hobby is writing. I love Writing. Any favorite book? I think John Grisham books, Okay. non-fiction. Okay. And a favorite book that I refer to is All Is Well, again by Dr. Schultz and Louise Hay. It's a fantastic book. That's you like. Last question. What is the favorite time in that 24 hours? Total एक दिवस असेल. Which is your favorite time? Morning, evening,
twilight, afternoon, something. Yeah. As to I think specific I'm the time. most- You can give time also. Yes. I think I'm the Means most, you are at the peak. absolutely. The most active, I think, between 4 to 8 p.m. 4 to 8 8 p.m. p.m. Okay. Can I ask why? I feel energetic. I think that's You when feel the that. energy is. Very nice. Spiritual leaders मध्ये whom do you feel? Yes, you I pray. think pray as in You follow, you can say. followers are still, of course, not pray, but I like listening is Shri M. Shri M. Shri Okay. Okay. Yeah. You are spiritual? Spiritual in the sense, I obviously believe in the higher. Question is, are you spiritual? Yes. Yes. And then how? So spiritual to me is obviously connecting to my own self, because I believe that True. the higher soul, which is the masters, True. we are already connected to True. them. So it's just finding our own self. Favorite festival out of 12 months? Diwali. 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 Wow. That's, I think सगळे क्वेश्चन्स चांगले सांगितले. मस्त. Yes. खूप छान. Right. Any there would be so many friends of yours, but Correct. two names if you'd like to give. Two. म्हणजे खूप फ्रेंड आहेत. चांगले Close friends. close friend मध्ये. Because they will be listening. Yes. I think one is my brother-in-law, Raj Kamat. Okay. Uh, He's in Mumbai. He's in Mumbai. Okay. And I think I would also say a very dear friend, Ashutosh Singh. Ashutosh Singh. Okay. He's in Mumbai only? Mumbai, yes. Okay. Wonderful. So this round is also finished and फ्लाइंग कलर्स मध्ये एकदम मस्त. नमस्कार मित्रांनो. तर आणखीन आता ह्या ब्रेक नंतर आपण आता जाणार आहोत एक डेली रुटीन डायरीज असे 3-4 प्रश्न. सो डेली रुटीन वरतीच फक्त एक 3-4 प्रश्न माझे आहेत. Great. कदाचित रिपीट होतील. Correct. पण जस्ट आन्सर मी इन अ लिटल बिट एलॅबोरेट वे. Absolutely. वॉज द फर्स्ट थिंग यू डू राईट आफ्टर यू वोक अप? मॉर्निंग रुटीन्स मध्ये मी का करतो हे, Correct. की इथे येणारी आहे ना ती सेलिब्रिटी आहे, Correct. गेस्ट सेलिब्रिटी आमची. Right. त्यांचं रुटीन काही वेळेला एव्हरी पर्सन हु इज वॉचिंग आपण रिलेट करतो. मी करतो. Correct. वॉरेन बुफे असं करतात 9:30ला. मग मी पण मी इन्फ्लुएन्स होतो तर आय डू दॅट. Correct. काही चांगल्या गोष्टी. सो Right. फॉर दॅट पर्पज दिस रुटीन. Absolutely. सो प्लीज सांगा तुम्ही की पहिली गोष्ट कुठली करता? व्हॉट इज द फर्स्ट थिंग यू डू राईट आफ्टर यू वोक अप? Right. So I think after waking up, the first thing that I do, like I said, first is checking the inner weather. This is something that I don't do regularly. हा. पण जेव्हा पण जर मला वाटलं, आतली जर मला समजा ब्रिथिंग जरा वर खाली वाटली, तर मग मी चेक करतो. आय नीड टू चेक दॅट. देन ऑब्विसली लाईक एनी अदर नॉर्मल पर्सन रीडिंग न्यूजपेपर्स, ते असतंच. ओके. But one thing I think that Samira and I, we consistently follow is, which I think most couples would be doing, is not to miss the morning cup of tea together. Because that is the time where you get to spend with each other. That is the time when you get to spend and discuss things. So that is the time we either discuss business, at times, family, casual discussions. And we also discuss emotions. Where if there's something that has been troubling her, troubling me, if I'm worried about something, then we sort it out. But the time is anywhere between 7:30 to 8:30. That is our time. Very nice. Family time. Family time. That is the family time. Very nice. Because the sessions, कधी most of the time my sessions start only after 11:30. पण काही सेशन्स असतात, जे एक US ची क्लायंट आहे तिचं आय थिंक सकाळी माझं 9 वाजता सुरू होतं. सो बाय 8:30 आय एम फ्री. सो दॅट इज वॉट, बिकॉज आय थिंक स्पेंडिंग टाइम विथ युअर सेल्फ इज इम्पॉर्टंट. स्पेंडिंग टाइम विथ युअर पार्टनर Is also family important. is also important. Be it your partner, be it your family. Very nice. Do you follow a fixed daily schedule or go with the flow? No fixed schedule, but I typically ensure that I start my work at least by 10:30, 11. Okay. And ended by around 7:38. One thing I think both Samir and I, we are very clear that now obviously Shamaksha has just started off, but even after we grow, even after we start having people, team, we would want to ensure that the work ends by 8. We will not focus on extra work, overwork. तसं करायचं नाहीये. तसं करायचं नाही. Unless of course there is a program that you're working on, there is something being launched. Once in a while, staying back late is fine. That's okay. But 99% of the times, we want people and the work to end by 8. Very nice. Very nice. How do you manage distractions or stay focused during the day? There are so much disturbance from outside. Correct. And it comes definitely Right. thoughts मध्ये. येतातच. So how do you manage that? आय थिंक एक्सटर्नल डिस्ट्रॅक्शन सुरुवातीला जेव्हा पण मी सुरू केलेलं आणि माझ्या ऑफिसमध्ये असताना पण असायचं की आय थिंक वन थिंग
I used to feel very irritated when people would come and disturb me when I'm working. But then my typical demeanor wouldn't be, अरे क्या है, क्यों आए हो? That would go against my behavior. जो आतून मी शिव्या द्यायचो, अरे काय आताच यायचं होतं. But as I started working on myself and as I started Samaksh also, I think I realized कि people will come to disturb Bound to be there. or situations will disturb you. It is okay. Whatever it is, at that point of time, I think the first natural instance आपल्या ब्रेनचं हे असतं की either it's a fight or flight. Right? Hmm. That's natural. So just pause. काही झालं तरी pause करा, reflect करा. Allow yourself to feel that anxiety, allow yourself to feel that anger or whatever it is. True. And only when you feel relaxed, move ahead. And if you want to stay focused, so don't force yourself to stay focused. If you're feeling distracted, go for a walk. Very nice. Right? So Right. that is what you need to do. Don't force yourself to focus on something. True. Focus is there. It is being distracted not by the external noise, but by the internal noise. So ते आत बघून तुम्ही इंटरनल नॉईजला शांत करा. करू शकतो. मग फोकस करू शकता. One silly but simple but common question. Can I ask you? Yeah. I want a true answer. Yes. Do you gossip? Yeah, I love gossip. I love gossip. Yes. So because it's a family time, so Yeah. I'm asking you. This is a common like Big Boss and all these things Correct, are correct. happening. It's a human nature. Correct. When the third person is not there, we try to speak something. Correct. I also do sometimes to limited extent, but Right. I can't avoid that because ते express कुठेतरी करतो आपण ती गोष्ट. Correct. तर how do you think? Is it fruitful? Is it destructive? It is constructive? How can you say as an authority? So I think it On this depends- subject, Yes, yeah. yes. It depends on how we. Sorry, Yeah. कधी कधी आपल्याला वाटतं की अरे हा विचार मी करतोय बरोबर नाही. वी अंडरस्टँड की हे बरोबर नाही गॉसिप करणं किंवा हे तिसऱ्या माणसाविषयी तो ऐकत नाहीये काही नाहीये पण आपल्याला बोलल्याशिवाय राहत. Correct. Correct. मी पूजा आम्ही कधी चहा पिताना कधी कधी बोलणं होतं. Correct. सो कधी कधी असं वाटतं की ती बरोबर नाही. Correct. पण तरी अवॉइड करू शकत नाही किंवा काही वेळेला आम्ही सरपास करून बोलतो Correct. किंवा मनात राहण्यापेक्षा बोललो. Right. तर ऑन दॅट Absolutely, प्लीज absolutely. जस्ट से बिकॉज दिस Yeah, विल बी हॅपनिंग विथ एव्हरी. Correct. Correct. Absolutely. And I think वी आर ह्युमन्स. we are humans. I think gossipचं आहे and it depends on how you are engaging with that आणि gossip. किती वेळ करायला Absolutely. दॅट ऑल्सो आय So it is how you are engaging with that gossip. दुसरं आणि सगळ्यात महत्वाचं हे आहे की आय नो इकडचे सगळे आपले जे पुरुष बंधू आहेत मारतील पण म्हणतात बायकांना गॉसिप आवडतं. सॉरी, पुरुषांना सगळ्यात जास्त गॉसिप आवडतं. अगदी आय एम विथ यू. आणि मी एवढं सांगतो की ऐकत असतील माझे मित्र मंडळी वगैरे पण बायका भेटल्या ठीक आहे आणि सोसायटी मधले करेक्ट. मी सोसायटी म्हटलं नाव घेईन नाही वेगवेगळ्या कम्युनिटीमध्ये आपण असतो. करेक्ट. करेक्ट. तर म्हणजे बायका भेटून आल्यानंतर अरे काय बोलले ते करेक्ट. आपल्याला पण इंटरेस्ट असतो. सो इट्स अ फॅक्ट. इट इज. सो नाव लाईटर नोट कन्स्ट्रक्टिव्ह करेक्ट. कधी कधी गिल्ट वाटायला नको म्हणून मी हे बोललो. नाही, आय थिंक इट डिपेंड्स ऑन हाऊ वी एंगेज विथ द गॉसिप. लाईक नाव टू गिव्ह यू एन एक्झाम्पल, समीरा आणि मी जसं मी सांगितलं टी टाइम गॉसिप असतं. इट इज आणि हाऊ वी डू इट. आय थिंक जर समजा कुठची एक व्यक्ती आहे विचित्रपणे वागते, हा एक गोष्ट आहे म्हणजे तुमच्या तोंडावर बोलणार की अरे आपल्याला हे एक्झॅक्टली ऑन एक्स दॅट बेसिस ओनली. पण ती व्यक्ती ती गोष्ट इतर करणार तरी नाही किंवा करून टाकणार आणि तुम्हाला सांगणार पण नाही. एक्झॅक्टली. सो देन इट्स लाईक बेसिकली हाऊ वी टॉक अबाउट की अरे काय विचित्र व्यक्ती होती यार, आपल्याला सांगितलेलं, आपल्याला घरी बोलवलेलं. बरोबर, लाईक बरोबर. गिव्ह एन एक्झाम्पल, एक ही झालेली एक गोष्ट आहे की एक व्यक्तीने नाव घेणार नाही त्या माणसाचं, तर त्यांनी आम्हाला घरी जेवायला बोलवलं आणि तो दिवस बिझी होता दोघांचे, तर मेसेज दोघांनीही वाचला नाही. पोहोचलो, बिल्डिंगमध्ये पोहोचल्यावरती त्या व्यक्तीचा मेसेज बघितला आणि त्या व्यक्तीने विचारलेलं की जरा 5:30 पर्यंत पोहोचा. म्हटलं अरे सॉरी, मेसेज आता बघितलं, बिझी होतं, तुझ्या बिल्डिंगमध्ये आलोय, गाडी पार्क केली आहे, वरती पोहोचतोय, माझं जेवण ऑलरेडी झालंय. अरे डिनरला बोलवण्यात केलं. म्हटलं ठीक आहे मग मी जातो. नाही आता या तुम्ही, आता आलाच आहात तर. बापरे. मग गेलो वरती. किती? हा, तर मग वरती गेलो आणि जेवण झालं, हे झालं आणि वरती जाता जाता समीरांनी मला सांगितलं काट आहे माझी, त्या माणसाला मी इकडे भेटायला आय डू द परत. सेम. दिस इज रिटिक्युलस. काही लोकांना इफ यू हो, म्हणजे विथ ड्यू रिस्पेक्ट परत सांगतो आपण कोण आहोत असं Correct. करणारे पण तरी स्ट्राईक मारणं जाणं जरुरी आहे. मॅन इज नोन बाय द कंपनी Absolutely, गेम्स. आपली absolutely. कंपनीच नको अशी Correct. निगेटिव्ह. करेक्ट. करेक्ट. आणि मग वरती गेलो आणि मग बोलला की नाही नाही काय हरकत नाही, या या. तर मग बसलो आणि आमच्यावर जेवायला बसलो. म्हटलं अरे तुझं झालं ना जेवण? हा, ते काय स्नॅक्स खाल्ले ते. तर त्या व्यक्तीचा तो राग होता की मी रिप्लाय नाही केलं की आम्ही लवकर येऊ. हो त्याच्यानंतर त्या घरात गेलो नाहीये. एक्झॅक्टली. सो दुसऱ्या दिवशी व्हायला पाहिजे. तर दुसऱ्या दिवशी मग मी गॉसिप म्हणून राहिलं, काय विचित्र वागतो असं कसं आहे हे मी जाणार नाही. आणि मग त्यांनी आधी पण असंच लोकांबरोबर केलेलं, ते सगळं बाहेर काढलं, ते निघाल्या. एक तास. अँड देन मी लाईक की ते झाल्यानंतर, गॉसिप झाल्यानंतर देन वी लाईक चल आपलं फ्रस्ट्रेशन काढलं, हा हे काढलंय. देन वी स्टार्ट अनालायझिंग की या व्यक्तीने असं का केलं. रिडिंग द पर्सन. की एकतर हे आहे की एकतर काय म्हणतात ते व्यक्तीचा कदाचित तो स्वभाव तसा आहे की मी उत्तर आणि
तो माणूस आमच्या दिलेल्या प्रश्न मेसेजला रिप्लाय करेल अथवा नाही करणार. दॅट इज अ हॅबिट. हा हॅबिट आहे. पण त्याचं हे की आम्ही केलं पाहिजे. बरोबर, दुसऱ्याकडून अपेक्षा देन मी अनालाइज की बाबा अच्छा ठीक आहे, याचं असं झालंय की मी करणार ते ठीक आहे, याचं असं आहे, ही व्यक्ती अशी आहे, जाऊ दे, सोडून दे, बोलून झालं, निघालो. म्हणजे गॉसिप पण केलं, अनालाइज पण केलं आणि शांत पण वाटलं. सो आय थिंक बापरे, दॅट्स हाऊ इट डिपेंड्स ऑन हाऊ यू एंगेज विथ द गॉसिप. सो बॅड. म्हणजे हाऊ डू यू अनवाइंड ऑर डिस्कनेक्ट ऍट द एंड ऑफ द हेक्टिक डे? एकदा उत्तर दिलंय, दुसऱ्यांदा दिलंय, पण तिसऱ्यांदा मी डेली रुटीन मध्ये काढतोय. आय थिंक एक तर बिफोर आय हिट द बेड ऑब्विसली माझं मेडिटेशन मी करतो, एक 10-15 मिनिटाचं किंवा कधी कधी 8 मिनिटाचं. इट्स जस्ट कनेक्टिंग टू व्हॉट आय एम फिलिंग आतून, आणि व्हिज्युअलायझेशन असतं. ते बघणं, ते करण्याच्या आधी किंवा करण्यानंतर एक अर्धा पाऊण तास आय मेक इट अ पॉइंट टू इदर वॉच वन एपिसोड और एक कुठचं काय म्हणतात 1 तासासाठी जर मूवी बघायचा असेल तो मूवी बघतो आणि त्याने ब्रेक इट अप आणि दुसऱ्या दिवशी मग सेकंड पार्ट. तसं असतं का? तसं हे करतो. बट आय थिंक दॅट इज देअर बिकॉज स्टोरीज असतात. सो आय लव्ह स्टोरीज. ओके, सो एंटरटेनमेंट आहे, स्टोरीज आहे. ट्रू ट्रू. सो देन बट इट ऑल्सो डिपेंड्स ऑन व्हॉट काइंड ऑफ मटेरियल यू आर कन्झ्युमिंग. आता हॉरर मला खूप आवडते. अच्छा, तो जॉनर आवडतो. सो रात्री बघतो कारण त्याच्याने किक पण मिळते, भीती पण वाटते. बट आय थिंक आय ऑल्सो एन्जॉय वॉचिंग थ्रिलर्स म्हणा किंवा कॉमेडी. आजकाल ते महाराष्ट्राची हास्य जत्रा, हा, दॅट इज वन पॉइंट बोथ समीर अँड आय वी सी की झोपण्याच्या आधी मी पण बऱ्यापैकी बघून बघतो. झोपायचं आणि हसायला लाईट असून झोपलं की चांगली स्वप्न हसण्याची येतील. ऍब्सोल्युटली पण अशी भूत हसणारी नको. ऍब्सोल्युटली. मैं आ गया. येस, सो नाईस, सो नाईस. अक्षयला राग येतो? खूप खूप येतो ना. खरं? ऍब्सोल्युटली. हाऊ डू यू एक्सप्रेस? राग आला तर माझं आय थिंक द नॅचरल What do you do? टेंडन्सीज. सो आय एम काय करतो? कारण मी माझ्या क्लायंटला पण सांगतो की राग आला तर एक्सप्रेस करा. Oh, you आतला can. ठेवा, आत ठेवू नका तुम्ही. बरोबर. आणि सुरुवातीला तुम्हाला इंटेन्सिटी कंट्रोल करता येणार नाही, पण तुम्ही बोलून घ्या. लाईक जर राग आला तर मेजॉरिटी ऑफ द टाइम्स ऑफकोर्स व्हॉट आय डू इज आय थिंक मी बोलून टाकतो. मला जर काही आय एम व्हेरी डिरेक्ट, मला नाही आवडलं जर कोणाचं बिहेवियर किंवा समजा सेशनसाठी टाइम दिलाय आणि इफ युअर लेट ऍटलीस्ट इन्फॉर्म ना. प्रोफेशनल एथिक्स पाहिजे. लाईक आय रिमेंबर देयर वॉज अ क्लायंट आय वॉज वर्किंग विथ, बरोबर. आणि आय हॅड टू स्टॉप वर्किंग विथ दिस क्लायंट Right. कारण लहान मुलासारखंच वागायला लागलेली आणि शी वॉज ऑलमोस्ट मस्ट बी इन 35 हो. एज असणार. हम्म. आईशी भांडण झालेलं, तो राग माझ्यावरती काढला जातो. सेशनला लेट आली आणि गार्डन मध्ये जाऊन बसली आणि सेशन घेतलं. आय सेड कुठे असतो सेशन तर कधी घेतेस ना ऑनलाईन, आज माझा मूड नाहीये. Yeah. सेशनला कशाला, मला डिस्कस करायचं, मला वेंट आउट करायचं. विकत घेतल्यासारखं. तू ऐकणार आहेस ना, माझं ऐकायलाच पाहिजे. आणि बाजूला बाई बसले, त्यांच्याशी बोलत बसली, मी बोलतोय आणि मी सांगितलं 1 मिनिट, दिस इज कम्प्लिटली अनएथिकल, दिस इज डिसरिस्पेक्टफुल. Possible. If you're not interested, tell it to me on the face, but I'm telling it to you on your face. I'm sorry, I'm stopping this session right away. I am not interested in working with you if this is what it is. आणि हे तिचं दुसऱ्यांदा झालेलं. I am ending the engagement right away. सो असा राग येऊ शकतो आणि यू शुड बी एक्सप्रेस. एक्सप्रेस. त्यांनी पण ऍक्च्युली समाधान वाटतं पाठीनंतर बोलण्यापेक्षा. आणि काय वाटतं त्याच्यानंतर मग तिचा आला की सॉरी माझं चुकलंय. इट्स ओके, परफेक्टली फाईन, मी काय राग तुझ्यावरती धरून ठेवलं नाही. जनरली आय थिंक व्हॉट आय हॅव ऑल्सो रिअलाइज इज दॅट वी टेक इट व्हेरी पर्सनली. सो वेन वी डोंट मेक इट पर्सनल, वेन वी डोंट, आता मी तिला तेच बोललो, तुझा स्वभाव, आय डिड नॉट लाईक युअर ऍक्शन, आय डिड नॉट से आय डोंट लाईक यू. एक्झॅक्टली. त्या वेळेला ती गोष्ट बरोबर नव्हती आणि प्रत्येकाला त्याच्यानंतर मग तिच्या सेशन मी घेतले पण नाही. सो दॅट इज यू टू बी व्हेरी क्लिअर. व्हेरी क्लिअर. सो नाईस. दिस राऊंड खूप छान झाली, मस्त झाली. सो नाव नेक्स्ट राऊंड आपण जातोय ती पर्सनल फायनान्शियल राऊंड. काही सांगितली देन व्हॉट हॅपन्स, इट बिकम्स अ सेल्स. काही मोटिव्ह, माझा अजेंडा काही डिसाइडेड अजेंडा वाटतो. पण इथे येणारी गेस्ट तसं नसेल, त्यांचं मत काय आहे असे माझे काही प्रश्न आहेत. सो त्या बाबतीत मला जस्ट पर्सनल फायनान्शियल क्वेश्चनरच्या अंडर मला विचारायचं आहे. First is life insurance. Correct. Do you believe everyone should have life insurance, and when should one actually get it? I'm just asking your frank answer. Absolutely. I think life insurance is needed and I think it should be as soon as you start earning. कारण आय थिंक आजकाल छोटे याच्यात पण असतात. सो यू नीड टू इन्व्हेस्ट. आणि आय थिंक याचा इम्पॉर्टन्स मला आय थिंक ऑब्व्हियसली आधीपासून तर होतंच. बट कोरोनाच्या काळात माझ्या कंपनीमधला माझ्या एक्स कंपनीमधला ही वॉज वन ऑफ माय डिरेक्ट रिपोर्टीज आणि ही पास्ट अवे. तो कोरोना म्हणतात पण ऍक्च्युली कोरोना नव्हता तो. त्यानंतर कळला तो निमोनियाने गेला. हो. आणि काय म्हणतात ते फ्रंटलाईन स्टाफ होता तो. राईट. सॅलरी पण तेवढी नव्हती, पण कंपनीनी त्याच्यासाठी काय म्हणतात ते इन्शुरन्स आम्ही सगळ्यांसाठी घेऊन ठेवलेल्या.
ही गॉट द एंटायर इन्शुरन्स मनी. त्याचं He was स्वतःचं safe. तर होतच, बट हिज फॅमिली वॉज सेकंड. सो आय थिंक फ्रॉम दॅट पर्स्पेक्टिव्ह आय वुड डेफिनेटली. Very nice. Second question is SIP. You must have heard. Correct. Mutual fund मध्ये SIP असतात. So have you tried investing in mutual funds or SIPs? What's your experience been like? Experience has been excellent, and I give this credit to my wife. Okay. Because when I got married, prior to that, it used to be all insurance-based investments. कंपनीच्या जरी व्हायचं सगळं. Okay. ती आयुष्यात आल्यानंतर घराचं सगळं फायनान्स तीच बघते. सो शी गॉट मी टू गेट इन टू SIP. Okay. सो SIP म्युच्युअल फंड छोट्या ह्याच्यात सुरू केलेलं आहे. Fine. आय थिंक दिस इज समथिंग दॅट आय कीप टेलिंग पीपल दॅट दे हॅव टू स्टार्ट स्मॉल अँड But they should do. दे शुड डू इट. So your experience. As soon as how you long start you must be doing? I think since 2008. Wow, that's a superb time. If you're continuing. Very nice. पण सुरू आय थिंक 2009 पासून केलं, बट येस. Very nice. That's the best timing. म्हणजे the continuous कोणी केले तर Correct. the money would have multiplied in a very big way. Question is about the financial planning. You must have heard financial Yes. planning आपल्याला माहिती आहे. Do you follow financial plan? One. Or do you go with the flow? Question. And how do you manage your spending and saving? Correct. This is a common. If you want to answer, you can I answer. can. म्हणजे पर्सनल काही डिस्क्लोज करायचं असं काही नाही. Correct. पण एक ओपिनियन म्हणून. Right. I think the financial planning is needed. Yeah. Especially if you're someone who's starting off on your own. True. You need to do that. You need to have a complete clarity on what your savings are. Exactly. Exactly. That is needed. Dusra, I think spending is something. Now this is something हे मी आत्ताच शिकलोय. Even from my wife. की माझं हे असतं, my thinking is की if you spend money, oh my God, your bank balance is reducing. Wife's thinking is if you are spending money on something, you are actually creating opportunities for yourself to earn more money. आणि ते दिलं तरच तुमच्याकडे बरोबर. येणार. बरोबर. So spending is actually not reducing your bank balance. True. It is actually creating wealth. Absolutely. आणि तुम्ही obviously you're also adding to the wealth of the country म्हणा किंवा different company म्हणा. Absolutely. So that is one thing. आणि फायनान्शियल प्लॅनिंग ऑब्विसली ही समीराच एव्हरीथिंग आय थिंक थ्रू द इन्व्हेस्टमेंट She's been doing. सो शी इज बीन Very good. So everybody should do financial planning. Do you think? absolutely I think Yes. it is necessary. Emergency fund, you know. Yes. You must have heard Yes. about that also. So do you keep an emergency fund for things like job loss? In your case, तसं नाही पण अगोदर झालेलं होतं. Correct. So that experience you said. Yes. Medical expenses or any unexpected situation. Yes, absolutely. Either FDs म्हणा किंवा इन्व्हेस्टमेंट म्हणा. किती करायला पाहिजे तुमच्या हिशोबाने? एकाने कुणी जर करायचं म्हटलं तर तुमच्या मते किती करायला पाहिजे? इमर्जन्सी फंड किती असला पाहिजे? आय थिंक इवन इफ जर तुम्ही मंथली बेसिसवरती इवन इफ यू वॉन्ट टू स्टार्ट आय थिंक यू कुड स्टार्ट बाय हॅव्हिंग 5,000 to 10,000 पर मंथ. पण किती जमवले पाहिजे तुमच्या हिशोबाने? किती असले पाहिजे कुठल्याही व्यक्तीला? I think at least I would probably say even if it is anything anywhere between 6 to 8 lakhs. Okay. That That's is that much I would So say. I normally, think more the पण नॉर्मल फॉर्म्युला असं सांगतं की मंथली एक्सपेन्सेस तुमचा जो काय असेल correct. मल्टिप्लाइड बाय 6 महिन्याचा एक्सपेन्सेस Expenses. ठेवा तुम्ही. Correct. म्हणजे काही जर चेंज ओव्हर असेल तर परत ट्रॅकवरती Absolutely. गाडी यायला सोपं पडू Absolutely. शकतो. अँड द लास्ट क्वेश्चन नाव इट्स ऑन रिटायरमेंट, पेन्शन, मंथली इन्कम प्लॅनिंग. Correct. हे तिन्ही एकत्र मध्ये आर यू ऑलरेडी प्लॅनिंग फॉर युअर रिटायरमेंट ऑर पॅसिव्ह इन्कम? हाऊ इम्पॉर्टंट इज इट इवन इफ यू आर स्टील यंग? यंग लोकांसाठी पण आणि Correct. सो अशा Right. सो Right. I think व्हॉट इज युअर ओपिनियन? पर्सनली ऑफकोर्स आय थिंक माझं व्ह्यू हे तर मी तर कधी तसं रिटायर होणार नाही. But obviously, I think funds is something that you need to plan for because as you grow old, obviously you will have now obviously through Samaksh, obviously the focus will be to help people remain physically, mentally, emotionally, and spiritually fit. True. But wellness एक spectrum also financial wellness आहे. Absolutely. So financial wellness is planning well in advance so that when you reach your retirement age, whether you retire or not, you have enough kitty in your bank account, True. in your FDs, in your say investments, आणि तुमचं मेडिक्लेम म्हणा, इन्शुरन्स म्हणा. Can be done. It can be done and it has to be done. Monthly income planning करायला पाहिजे. Yes. Because it is said like we are working for money presently. Correct. Someday you plan where money works Money for works you. for you. So that way. Absolutely. So ही राऊंड पण मस्त आली. Thank you so much Thank for giving a fantastic answers आणि plus openly you shared with us your thoughts about it. Correct. Now we will go to the last round if you see. Correct. आपल्याकडे आता जेव्हा हे आपलं शूट चालू होतं, पॉडकास्ट चालू होता, तर मी एक फोन लाईन आपली ओपन केलेली होती. Correct. आणि ऑन मोबाईल्स वी हॅव गॉट फ्यू क्वेश्चन्स. तर आय वुड डेफिनेटली विथ डमी नेम्स आय जस्ट स्पीक अँड दे हॅव देअर क्वेश्चन्स बिकॉज दे वर गोइंग थ्रू आपल्या पॉडकास्ट ऐकत होते आणि त्यांना काही प्रश्न आले. सो त्यांनी लिहिलेलं आहे
वन्स अगेन फ्रेंड्स, दिस नेम्स आर डमी नेम्स. त्यांनी दिलेली आहेत नावं, पण आम्ही ती डिस्क्लोज करत नाही. त्यांनी फर्स्ट पॉइंट असा दिलाय, एक क्वेश्चन असा आलाय की त्याला प्रॉब्लेम जो आहे तो कशावरती आहे, हेडलाईन त्यांनी दिलेलं आहे, ते रिपीटिंग पॅटर्न्स इन लाईफ ह्याच्यावरती. रमेश 32 एज, IT कन्सल्टंट आहेत ते, आणि त्यांनी प्रश्न दिलाय, हाय, आय एम रमेश, आय वर्क विथ IT अँड आय एम मॅरिड. I have noticed that I keep facing the same kind of situations and people over and over in life. So, like a cycle, never ends. Why does this happen to me? Is there a deeper reason behind it? Correct. Sir, can you just Yes. give answer to him? Yes. He's Ramesh, 32 Okay. age. Great question, Ramesh. So I think my answer will be in both Hindi or Marathi or English. Please, Marathi आणि ह्याच्यामध्ये सांगा तुम्ही. So obviously, I think we keep facing repeated patterns time and again. You must be facing the same situations, same episodes, similar people facing the same problems. Why does this happen? This happens because there is an unaddressed pattern that you are yet to address. So for example, तुमचं काय पॅटर्न आहे ते तसं माहिती नाही, बट लेट्स से फॉर एक्झाम्पल जर मी माझं एक्झाम्पल घेईन, बिकॉज And if at all, I would request to you ki once you give this answer, if possible, काही live what they should do. करेक्ट ते You पण can give a live demo type, Correct, correct. directly. ते पण मी- आणि मराठी आणि इंग्लिश. So, just to give you an example, some of the patterns that I would often face is people trying to put me down, people demeaning me, me not being able to take a stand for myself. I would be labeled, and I would face the same people time and again. It is only when I started working on myself did I realize my unaddressed pattern of not allowing people to put me down. ते कसं झालं, ते स्वतःला जेव्हा तुम्ही ओळखता, मला तो बोलला ना मी आयुष्यात काय बनू शकत नाही, हे त्याचं म्हणणं आहे. तो कोण आला मला सांगायला की मी काय करू शकत नाही. सो टू आन्सर युअर क्वेश्चन, unaddressed patterns will keep repeating. You will keep meeting the same people, same situations, unless and until you reflect on the situation or episode, that pattern that is holding you back. So if it is a pattern of fear of failure, if it is a pattern of not being good enough, if it is a pattern of I don't deserve success in life, then you will keep facing such situations. And most importantly, instead of thinking, why is this happening to me? I would want you to change your perspective, saying, what can I do about it? What changes should I bring within me that will help me change the way I think, feel, and act? And that will help you see a change in pattern. Now, a quick tip that you could do is maybe reflect on all the unaddressed patterns, or maybe reflect on all the situations, people, and episodes that you keep meeting time and again. Make a laundry list of that and try to find similarities. You will find a similarity in that. Once you find that similarity, zero it down to the pattern that has been holding you back in life, and then reflect on your early life experience. As a child, तुम्हाला कुठच्या गोष्टीने त्या गोष्टीने तुम्हाला पकडून ठेवलेलं, जी तुम्ही अजूनपर्यंत स्वतः पकडून ठेवली, तर तुम्हाला ते सोडायचंय. इट इज यू हु इज वॉन्टिंग नॉट टू लेट इट गो. द युनिव्हर्स वॉन्ट्स यू टू लेट इट गो. म्हणून तुम्हाला ते परत परत येत आहे. सो जस्ट फोकस ऑन दॅट अँड सी थिंग्स चेंजिंग. आणि दुसरं म्हणजे चेंज इमिजिएटली होणार का नाही. यू विल हॅव टू बी पेशंट, बट थिंग्स विल चेंज. बिलीव्ह इन दॅट. व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. याच रिलेटेड की सपोज यू आस्क्ड अबाउट द पॅटर्न. तुम्ही आता सांगितलं की पॅटर्न काय पॅटर्न आहे ह्यांचा माहित नाहीये, तेवढं काही इलॉबरेट त्यांनी लिहिलं नाही. दे कॅन मीट यू अँड देन टेक फॉरवर्ड. करेक्ट. पण समजा एक पॅटर्न असेल की मला आहे ना, वन पर्सन इज देअर, की मला वन पर्सन नाही, वेगवेगळे पर्सन, पण ऑलवेज मला एक असं दिसतं की मला टेक इट फॉर ग्रँटेड करते. माझा स्वभाव चांगला आहे, मी चांगली आहे, चांगला आहे, काही असेल, म्हणजे हुएव्हर इट इज, मेल फिमेल, पण मला ना टेक इट फॉर ग्रँटेड करतात. मला माझा जो इम्पॉर्टन्स आहे मिळत नाही, आणि का माझ्याशी असं, म्हणजे सो असं असेल त्यावेळेला काय सेम थिंग असेल. पण It is, I think in this case, I would request that you perhaps maybe reflect on whether you are taking yourself for granted. What is your thought process about है yourself? ना पूजा. तुम्ही स्वतःबद्दल काय विचार करताय? बरोबर. तुम्ही स्वतःला कमी लेखताय का? तुम्ही स्वतःला लोकांना ग्रांटेड घ्यायला देताय का? सो आपण जसं म्हणतो, गाडीची चावी जर दुसऱ्याच्या हातात आहे. दुसऱ्याच्या हातात दिली, तर ड्रायव्हरला गाडी चालवायला दिली, आणि मग म्हणतात, अरे माझ्या गाडीची वाट लावतो, आणि मग ड्रायव्हरला काढा द्या.
मला छान उदाहरण चांगलं वाटलं. So हे असं उदाहरण द्या. म्हणजे पटतं, लगेच पटतं. पुढे काही सांगायची गरज नाही. चावी माझी, गाडी माझी, देतोय मी दुसऱ्याला चालवायला. खरंच ड्रायव्हर काढून किती- टाका. किती छान. ड्रायव्हर काढून टाका. गुड आन्सर मित्रांनो. ड्रायव्हरच काढून टाका. चेंज करा ड्रायव्हर. येस You get into the driver's seat. येस. म्हणजे यू टेक द लीड. Correct. Absolutely. बी इन युअर कंट्रोल सिच्युएशन. खूप छान. व्यस्त. आणखीन एक दुसरे आहेत, त्यांचं नाव आहे सुजाता. ते टीचर आहेत आणि 41 इयर्सचे आहेत, 41 वर्षाचे आहेत. आणि दे आर सेइंग आय एम ओव्हरवेल्ड बाय द लाईफ. हॅलो, आय एम सुजाता. आय ऑफन फील लाईक लाईफ इज जस्ट टू कॉम्प्लिकेटेड. त्यांना ना लाईफ पूर्ण कॉम्प्लिकेटेड वाटते. इट्स ऑलवेज वन प्रॉब्लेम आफ्टर अनदर. म्हणजे प्रॉब्लेमचं नाव संपतच नाही माझ्या बाबतीत. एक झालाय, दुसरा झालाय, सारखा येतोय. आय एम रिअली टायर्ड अबाउट दिस. आणि वाय कॅन्ट लाईफ बी जस्ट सिम्पल, असं त्यांना प्रश्न पडतोय. आणि शेवटचं ते लिहित आहेत फ्रस्ट्रेट होऊन, हाऊ कॅन आय कम आउट ऑफ दिस नेव्हर एंडिंग स्ट्रेस. ह्याच्यामधून मी बाहेर पडू शकते का? करेक्ट. हे सुजाता म्हणतात. करेक्ट. सो तुमचा उत्तर यांच्यासाठी काय असेल सांगा. सो टीचर आहेत ते. करेक्ट. सो आय एम जस्ट गिव्हिंग युअर बॅकग्राऊंड त्यांनी दिलेलं आहे की Correct. त्याच्याने काही तुम्ही सांगू शकता का? करेक्ट. सो टीचर आहेत म्हणून टीचरच्याच लँग्वेज मध्ये आपण बोलू. येस प्लीज. ब्लॅकबोर्ड वरती या. घेणं. सो आय थिंक आपल्या डोक्याच्या ब्लॅकबोर्ड वरती पण आपल्याला घ्यायला लागतं, पण त्याआधी आय थिंक आपल्याला तुम्हाला डस्टरनी क्लीन करायला लागेल. लाईक फॉर इन्स्टन्स, आपण जेव्हा म्हणतो की लाईफ इज कॉम्प्लिकेटेड, आय कीप फेसिंग चॅलेंजेस, फीलिंग स्ट्रेस्ड, वाय इज दिस हॅपनिंग विथ मी. सो दीज आर रिपीटेड स्टेटमेंट्स दॅट वी कीप फीडिंग इन टू द माइंड. हे आपणच करतो का? आपणच करतो. ओके. And the mind is a magnet. So it will keep attracting all the thoughts that you have. आणि मी हे म्हणतोय म्हणजे मी इव्हॉल्व्ह झालोय असं नाही. माझ्याकडे पण होतं की मला पण भीती वाटते, अरे हे कसं होणार, माझ्याकडनं हे कसं होणार, ते कसं होणार. पण एकदा वन्स यू रिफ्लेक्ट ऑन इट, थिंग्स फॉल इन टू प्लेस. ते होतच. आणि आय हॅव एक्सपिरियन्स्ड इट हॅपनिंग. सो व्हॉट यू कुड डू इज, तुमच्या ब्लॅकबोर्डवरचं डस्टर घ्या आणि सगळ्यात पहिलं ते सगळं रब करा. Another example I can give is when I was in the ICU, मशीन्सच्या आवाजाने मी घाबरलो. माझा जो मित्र होता, स्वतः डॉक्टर होता, तो बोलला, अरे गधड्या, हा आवाज बंद झाला तर तू जाशील रे बाबा, तो आवाज चांगला आहे. हो. अँड जे आपले हार्ट बीट्स असतात, इफ इट गोज स्ट्रेट, यू मे हॅव रेड अबाउट इट, इफ इट गोज स्ट्रेट यू डेड. सो लाईफ असं जर स्टेट असेल तर मग लाईफमध्ये काही राहणार नाही. सो इफ यू लाईफ देर इज अ लॉट ऑफ अप्स अँड डाऊन्स, देन देर consider these as lessons, life lessons, not challenges. Because as a teacher, you focus on imparting knowledge and lessons to students. So if you start looking at challenges as life lessons, you will be in a better position to experience what you're going through, be it positive, be it, I wouldn't use the word negative, be it positive or be it not so positive. Whatever it is your life lesson. You are meant to go through it, you're meant to learn it, you're meant to experience it. Learn from it and move forward. So I think that is what I would recommend. व्हेरी नाईस. छान सांगितलं तुम्ही. आणखीन एक आता पुढची व्यक्ती आहे, त्यांनी लिहिलंय, 45 एजचे आहेत, अशोक शाह म्हणून आहेत. आणि त्यांचा मेन हेडलाईन वरती क्वेश्चन जो आहे तो करिअर वर्सेस पॅशन असा आहे. आय एम अशोक. आय वॉन्ट टू स्टार्ट माय ओन ब्रँड कन्सल्टन्सी आणि इट्स व्हॉट आय लव्ह डुईंग. त्यांना हे बिझनेस स्टार्ट करायचा आहे ब्रँड कन्सल्टन्सीचा. आणि आय लव्ह डुईंग असं म्हणतात ते. बट आय हॅव अ फॅमिली टू सपोर्ट. माझ्याबरोबर फॅमिली पण आहे आणि लॉट ऑफ फायनान्शियल रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत. आता क्विटिंग माय वेल पेईंग जॉब फील्स रिस्की. आता हे प्रत्येकाचं मला वाटते असेल की त्यांना शिफ्ट व्हायचं आहे पण ट्रान्झिशनची भीती वाटते. आय एम नॉट हॅपी ॲट वर्क. मला कामापासून पण मला खूप कंटाळा आहे, स्ट्रेस खूप आहे, माझे बॉस आहे, माझा बॉस आहे, सगळे जे आहेत ते त्रास देत आहेत. व्हॉट शुड आय डू? फॉलो माय पॅशन और प्ले इट सेफ? काय करू? तर इन मराठी प्लीज. येस, आय थिंक हा प्रश्न आय थिंक जसं तुम्ही म्हणालात सगळ्यांना कॉमन लोकांचा प्रश्न आहे. अँड आय कम्प्लिटली अंडरस्टँड. मी पण त्याच्यातून गेलोय की मी माझा वेलपेइंग जॉब सोडला. ऑफकोर्स रिस्पॉन्सिबिलिटीज तेवढ्या नव्हत्या माझ्या. सो आय कम्प्लिटली अंडरस्टँड व्हॉट यू गोइंग थ्रू. आय थिंक व्हॉट मॅटर्स इज फॉर यू टू प्लॅन इट आउट इन सच अ वे की बिलिव्हिंग इन, इफ यू पॅशनेट अबाउट स्टार्टिंग युअर ओन ब्रँड मॅनेजमेंट consultancy, right? If you're passionate about something, but you're still not sure ki are chalel nahi chalel, so there can be two ways. One is you could leave your job, quit your job, start this because you believe in yourself. आणि स्वतःला 1-3 वर्ष द्या. पण ते करण्याच्या आधी बघा की तुमचं फायनान्शियल प्लॅनिंग काय आहे. हाऊ विल यू सपोर्ट द फॅमिली फॉर 3 years विदाउट रेग्युलर इन्कम? इफ यू फील that that may not be possible, then I would say take up
uh, freelance opportunities while continuing with your job. Best. Moonlighting करतात लोक. Best. Oh. Right? So you could do that. Maybe for your friends, you could do it. You can charge them for it. Doing this is the best option because you are continuing with your job. You are not cheating with your job because you're doing it for your friends and family, but you're also charging them a minimum amount so that it takes care of your. You are respecting your time. You are earning well because you're getting the salary. You are also enjoying that passion. Currently, passion hai. And once you feel that now you are ready to take the plunge by starting your own practice, because you made contacts, you have friends, you can start your business by quitting your job. And by then, obviously, you've created contact, you've created money, you've created a proper business plan. What matters is you believing in your purpose, you believing in your passion, and then taking the next step. Absolutely. First class. Last two questions. Sure. Fear of losing people. Urvashi Iyer, 38, age. Hello, I'm Urvashi. I often fear that people I love will leave me. This is Tenchi Biti hai. This fear is always in my mind and I end up feeling insecure in relationships. How can I stop myself from ruining good relationships because of this fear? Correct. So, Urvashi, I think this is also similar. It's like if it's in your head that you're going to lose people, you're going to break relationships, what steps you need to take to maintain relations. Insecurity obviously is a result of because you are afraid of losing people, so you want to hold on to something. Like now, if you've seen children will always hold on to their toys. Exactly. Because they don't want to lose it. Now, that's a common human trait. We don't want to lose things. We don't want to give up. True. Right? So if you even if you go to the beach and if you try to hold the sand also, you will not be able to hold it. Exactly. So relations It will slip. It will slip away. Exactly. But I think what matters is it depends. I think you will also probably would want to reflect on how are you managing your relationships. True. How is your behavior towards your relationships? True. Because if you fear losing people, then there is something that is troubling you about your own behavior. People will leave you only. It's a mirror, ना? Absolutely. आपल्याला पण काहीतरी चूक झालेली, आपण काहीतरी चूक करतोय म्हणून ती भीती आहे. Absolutely. People will leave you only if you've said something or if you've done something bad. If you're good, people will be with you. Correct. Barabar. Or unless it's a fear from your childhood where you've seen relations breaking, Something then different. that's a pattern that you would, again, whatever it is, You have to work whether you've on it. done something or you've carried some past pattern, you will have to reflect on it and you'll have to believe in your ability to manage relations. Wonderful. So manage your relationship with yourself, improve your relationship with yourself, you will be able to manage others well. Superb. One is a now question which is procrastination at work. Common. And her name is Sudha, age 40. Hello, I'm Sudha. I keep dealing things at work and in life. This habit is affecting how people see me as a leader. She's a leader in the organization and I'm missing chances to move up and manage a team. How can I stop procrastination and become the leader I want to be? म्हणजे हे कसं करू शकतो? Correct. So I think Sudha, right? So Sudha. Sudha, I think there are two challenges here. One is overcoming procrastination and second is developing leadership skills. Right. So the first thing is procrastination. This is again a common thing that most of us are going through. But procrastination is just the surface level. Beneath procrastination, there are you may probably have to reflect on the fears that are holding you back. There's a possibility that you are fearing failure, which is why you're putting things aside. You're not able to move forward on it. Beneath that fear, again, are your thoughts, cluttered thoughts. So you may want to seek clarity there. And beneath that, maybe, and this is based on my experience working with people on procrastination, maybe there is a label that you've perhaps attached to yourself that you are good for nothing. So that is probably stopping you from taking actions. That is one thing. Now you're saying you want to be a leader, but you are because of this habit. So there could be a possibility that the label of not being good enough and fear of failure are holding yourself back. In fact, you are holding yourself back from taking upon that leadership role. So you may want to reflect on what is it that you want to do. First, I think overcome procrastination through prioritizing, through taking baby steps, reflecting on the labels that you may have given yourself, focus on the fear of failure, allow yourself to make mistakes, allow yourself to fail, learn from those mistakes and keep moving forward. And then in terms of leadership development, allow things to fall in place. Don't overcome procrastination just because you want to become a leader.
why do you want to become a leader? For becoming a leader, you don't need a title. For becoming a leader, you just need to be yourself. So first focus on being yourself, focus on overcoming procrastination, and then move towards taking up leadership roles. Very nice. And the last question we would like to go. A late career change is the title. And नाव नाही दिले त्यांनी. 56 age आहे. The person is a male, म्हणजे father. I am 56 and honestly I feel tired and done with work. But I still have responsibilities, aging parents. This is a very common. प्रत्येक घरामध्ये सिनियर सिटीजन पण आहे. सिनियर सिटीजन असे पण आहे. Correct. And children's education. दोन्ही आलेत. I dream of starting something on my own. Is it too late for me to make a new beginning? Correct. This is the last question. बाकीचे questions खूप आले असतील पण we can't take up because of the time. Correct. So yeah, I think I completely understand. It's a catch-22 situation. Yeah. Right? पैशाची गरज आहे सगळं. You are tired, you want to quit, and you also have to take care of parents. I think in this case, again, I would recommend that if you're feeling tired, if you're not enjoying your job, one thing you could do is, I think, maybe go on a sabbatical. Again, going on a sabbatical, before going on a sabbatical, ensure you've got enough funds to take care of yourself, your family, your parents, your children. But sabbatical is the easiest way out because that will give you the time to reflect on what is it that you want to do with your life. Maybe you're just too tired. You want to start something of your own. Obviously, you can do that as a freelancer. You can take up certain assignments, whatever your field is, profession is. But sabbatical is what you may want to take initially so that you get time to reflect on the life that you want to live, clear your inhibitions about starting your own business. But to answer your question, there's no age to start Anything new. The KFC example I'd given, he started at the age of 70. Exactly. I found my career at the age of 40. So I think if believe in yourself. I think that's what it is. But Go on a sabbatical, take a break, reflect on what you're going through, and then take the plunge. Or if you feel after coming back, business nahi karna hai, take up a new job. Move on to another company. I think that will also probably help you find peace within. But should try it. Definitely. You should try it. Very nice. Thank you. So this round is over. Thank you. We are ending towards the podcast. And आज खूप बरं वाटलं आणि रिअली वी एन्जॉयड ऑल्सो अँड डिफरंट पैलूज वरती आपण पाहिले. So we have learned so many things. There are so many doubts in life people have. Correct. Every person has some questions unanswered. Right. And he is looking for upon some person Correct. to get the answer. Right. Or you can say there is a lock Correct. and there is a key, Yes. and here is a key. Yes. So said well na? Absolutely. Yes. मी शायर बनणार आहे आता. So really it went very well. Correct. Coming back to just last round आपण म्हणू शकतो. ते असं आहे की one round which we say is speak from the heart. I will not come in between you and Samira. Right. समीरासाठी काहीतरी Right. तुम्ही मनापासून जे या मोमेंटला वाटतं Correct. about her and for her, Correct. please speak Correct. I think one thing is with obviously, the name. yeah, Samira, thank you for everything. Obviously, for being not just a life partner, not just a business partner, but also a friend. And thank you for founding Samaksh. She's the main founder of Samaksh. Very nice. And as we move forward, one title that she's already decided is founder and president. So irrespective of the situations that so she's been with me, you've been with me through thick and thin. तर जेव्हा पण काही इश्यू झाला, लोक येतात ह्या किडकडे, पण माझ्या आयुष्याची किल्ली तू आहेस. You always helped me unlock my patterns and your creativity and your belief. Something that even Maharaj keeps saying. समर्थ म्हणतात स्वतः, माझ्यावर विश्वास नसेल तरी चालेल, त्या पोरीच्या विश्वासावर विश्वास ठेव. आणि आय थिंक दॅट इज व्हॉट probably nice. has brought me here till date. So nice. So nice. Thank you very much. Well said. खूप छान. दुसरा जो आहे तो आईसाठी काय सांगाल? माझी आपली आई. माझी आई. हो, नावासहित प्लीज. आई जे पूनम, तिला पूनम म्हणतात किंवा वृषाली मसुरे Yes. म्हणतात. सो आई इज ऑलवेज माय स्ट्रॉंग सपोर्ट, हॅज ऑलवेज बीन माय स्ट्रॉंग सपोर्ट. माझे कुठचेही पोस्ट म्हणा, माझे कुठचेही अचीवमेंट म्हणा, छोटी असो किंवा मोठी असो, तू नेहमी असतेस.
तुला माहित पण नसेल मी काय केलंय किंवा त्या सेशनमध्ये किंवा त्या अचिव्हमेंटमध्ये मला काय मिळालंय, पण तू नेहमी टाळी मारतेस माझ्यासाठी. सो थँक्यू व्हेरी मच. आणि तोच सपोर्ट मिळत आलेला आहे. तो नेहमी म्हणत असतो की माझी एक वकील आहेस तू. थँक्यू. सो नाईस. बहिणीचं नाव रुजुता. रुजुता. ती आणि त्यांच्या फॅमिलीसाठी. शी इज मॅरिड, सो Yes. तुम्ही पण तिच्यासाठी So I think You can speak for her. I think Rujuta and Animesh is Yes. and my niece is Raina. So Rujuta, Animesh and Raina. You guys are my go-to people. Rujuta, if I need legal advice, of course, I keep coming to you. But if I need to vent out, I know I can come to you and I can punch you. So thank you for being my punching doll. वा वा. So nice. And कोण मोठे? ते मोठे मी का मोठा. तुम्ही मोठे? मी मोठा. व्हेरी तो नाईस. दादाचा तो एक. हा हा. दादा दादाचा बोलत नाही. पंच. दादा बोलत नाही ती गोष्ट वेगळी. अच्छा अच्छा. सो नाईस. And Animesh, I think, is someone who's very calm, irrespective of the situation that you are in. I love your patience. I love your काय म्हणतात ते unconditional belief that you have in yourself and in the Almighty. जो होगा वो देखा जाएगा is what you keep saying. Thank you very much. And Araina, you are that little bundle of joy who's now become very, very naughty. So yes, just be the way you are. सो स्वीट, सो स्वीट. आणि लास्ट बट नॉट द लिस्ट, बाबांसाठी जे असेल ते Yes. प्लीज. आय विल नॉट कम इन बिटवीन. Yes. येस. So बाबांचं नाव पूर्ण हो. please. म्हणजे वा- लोकांसाठी. हो हो बाबा वासुदेव जमनावीर मसुदेकर, ॲडव्होकेट वासुदेव. येस. सो बाबा, थँक्यू फॉर बिंग देअर अँड फॉर सायलेंटली सपोर्टिंग मी राईट फ्रॉम द चाइल्डहुड. लहानपणी आपण जास्ती बोललो नाही. ती होती एक भीती विथ यू, बट नाव टचवूड आय थिंक द रिलेशनशिप हॅज ट्रान्सफॉर्म नॉट इन टू अ फादर सन बट फ्रेंडली relationship where you and I we can discuss topics. So I think let's continue doing that. And one thing I aim doing is to become one a great orator just like you. I've been working on it, and let's hope that I'm able to at least achieve 1% of the speaker that you are. Yeah. बाबा, लहानपणी बोलायला तुमच्यापासून खूप घाबरायचो. तुम्हाला तर माहितीच आहे, सांगायची गरजच नाहीये. तर आता जे आपलं नातं आहे ते कम्प्लिटली बदललेलं आहे. टचवूड ते तसंच राहू दे. आणि एक इच्छा आहे, ऑफकोर्स त्याच्या आधी थँक्यू फॉर बिईंग माझे सायलेंट सपोर्टर. आणि तुम्ही जितके चांगले काय म्हणतात ते स्पीकर आहात, त्याच्यातला 1% जरी मला मिळाला तरी मी समजेन की आय थिंक मी अचीव्हमेंट अचीव्ह केली आहे. तर तुमच्यासारखा स्पीकर बनण्याची मी प्रयत्न करत राहीन आणि तो 1% मिळवून राहीन. थँक्यू. क्या बात. बहुत व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. सुपर. आणि लास्ट बट नॉट द लिस्ट, वी हॅव अवर व्हेरी बिग लार्ज द एपीएन पॉडकास्ट फॅमिली ऑडियन्स राईट. आणि फॅमिली. सो एक्सटेंडेड फॅमिली, नाउ यू आर पार्ट ऑफ अवर फॅमिली. सर, आय वुड डेफिनेटली से की त्यांच्यासाठी एक मेसेज फ्रॉम युअर साईड अबाउट वॉट एव्हर यू वॉन्ट टू स्पीक ॲट दिस मोमेंट. आता काय बोलायचंय ते यू कॅन स्पीक फ्रॉम द हार्ट. करेक्ट. आणि आय वुड रिक्वेस्ट की आपला हा एपिसोड जरूर पाहून दे, Correct. सबस्क्राईब करून दे, Correct. लाईक करून दे, शेअर करून दे. आणि जेवढ्यांशी बोलले त्यांनी सबस्क्राईब आताच करा. हो. सांगा. येस येस. सो So yes, Audience, the APN podcast. the APN podcast show family. Thank you for to all those who sent in their questions. Thank you to all those who will be watching this video later. And जे कोण बघणार आहेत, ज्यांची नावं आता घेतलेली आहेत, सगळ्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. आणि नॉट जस्ट दिस व्हिडिओ, बट आय थिंक आय वुड वॉन्ट यू टू प्रॉब्ली वॉच द अदर व्हिडिओ, शेअर अँड लाईक द अदर व्हिडिओज ॲज वेल. कारण ह्या पॉडकास्टचे मी एपिसोड्स काही बघितलेले आहेत. दे व्हेरी एनलाइटनिंग. They're sharing knowledge. So be it finance, be it spiritualism, be it self growth, you'll find this is like your virtual or digital encyclopedia. So I think make the most of it. Keep subscribing, and most importantly, if you are going to watch this video, ensure that you make emotional fitness your mantra, so that you are able to align your physical, spiritual, and mental well-being. Thank you. All the best, and do subscribe. Do like, share, and follow the APN podcast show. Thank you. थँक्यू. नमस्कार. APN पॉडकास्ट शोचे जे सबस्क्रायबर्स आहेत, तुम्ही हा जर व्हिडिओ बघितला असेल, ज्यांनी बघितलाय थँक्यू. जे बघणार आहेत त्यांच्यासाठी पण धन्यवाद आणि थँक्यू. प्लीज लाईक, सबस्क्राईब अँड शेअर. नॉट जस्ट दिस व्हिडिओ, नॉट जस्ट दिस एपिसोड, द अदर एपिसोड्स ऑल्सो. या चॅनलमधनं तुम्हाला स्पिरिच्युअलिझम किंवा स्पिरिच्युअलिटी म्हणा, फायनान्स, वेल्थ क्रिएशन म्हणा, सेल्फ डेव्हलपमेंट म्हणा, सगळं काही शिकायला मिळतंय. तर हा तुमचा एक अखंड
एन्सायक्लोपीडियाच आहे डिजिटल. तर नक्की बघा आणि ज्या लोकांची मी नावं घेतलेली आहेत ते जर हा व्हिडिओ बघत असतील तर आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाकीचे व्हिडिओ सुद्धा बघा, एपिसोड बघा, त्याच्यातून शिका आणि जे काय असेल ते तुम्ही प्लीज फीडबॅक आणि कॉमेंट्स शेअर करा. थँक्यू. सो नाईस किती छान. All right, the viewers of the APN podcast show, I had a great time discussing things about emotional fitness, and thank you, Parag Dada, for inviting me Thank for this show. In today's episode, you'll find a lot of questions and tips, techniques, and secrets that both Parag Dada and I have shared on emotional fitness. The focus is that alongside your medications, you also need to look into your mind and body within so that you start moving towards holistic health. I enjoyed this entire conversation with him and I hope that you watch this entire video. There's a lot of effort that Paradada has put into getting this done. हा थोडा मेहनत मी पण केली उत्तर देऊन. Yes. तर प्लीज तुम्ही पण जरा थोडी मेहनत करा. I mean, you could also probably take in a lot of efforts and watch this entire video till the end. And don't forget to subscribe, like, and share. Super. The APN podcast show वरती येऊन खूप मजा आली आहे. परत दादानी खूप मेहनत घेतलेली आहे ह्या पूर्ण एपिसोडला बनवण्यामध्ये आणि माझा खालीचा वाटा म्हणजे थोडी मेहनत म्हणजे उत्तरं देण्यामध्ये. उत्तरं दिली आहेत, सिक्रेट्स शेअर केले आहेत, टेक्निक शेअर केले आहेत ऑन इमोशनल फिटनेस, माइंड बॉडी अलाइनमेंट कसं करायचं. तर हा पूर्ण एपिसोड बघा. मला आणि प्रज्ञादाला खूप मजा आली, तुम्हालाही येईल. आणि बघताना सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि मुख्य म्हणजे स्वतःच्या औषधांबरोबर, मेडिकल जर्नी बरोबर इमोशनल फिटनेस जे काय आहे ते समजून स्वतःच्या माइंड बॉडीला अलाइन करून स्वतःच्या पूर्ण होलिस्टिक वेलबिंगच्या मार्गावरती चालण्याचा स्वतःला एक गिफ्ट द्या. थँक्यू आणि असंच APN पॉडकास्ट शोला सपोर्ट करत राहा. थँक्यू व्हेरी मच.